हाँ डॉक्टर. माझी स्क्रीन दिसते. ओके, माझी स्क्रीन दिसते तुम्हाला? ओके ओके, चालेल, ठीक आहे. मग पाटील सर चालू करायला हरकत नाही. हो हो, आलेत आलेत आलेत. पाटील सर चालू करायला हरकत नाही. हेमंतला सांगा ना, हेमंतला सांगा करून द्यायला. हा, 83, 85. आता रेकॉर्डिंग तर करू नका, युट्यूबचं हे होऊ दे, त्यांनाच नाही करू देते मी, म्हणजे ते आपलं क्लिअर होऊन जाईल. Yeah. Sir, good morning, sir. Professor Aditya Mukherjee, sir, very good morning. Morning. And hearty welcome for this, sir, national conference. Yes, I think Dr. Meshram, sir. हा सर. So, sir, Mukherjee, sir, with your kind permission, shall we start? Please do. Yeah. मेश्राम सर बघा कोण आता मॉडरेटर कोण आहे. हो हो, चालू करायला सांगतो. पटकन चालू करा ना. चालू करतो सर. एक डिव्हाइस थोडस चालू होऊ लागलं. पाटील सर या इकडे या.
या तुम्ही. सर झालं काय? हो हो. तुम्ही या सर, पाटील सर. अरे वेटिंगला चाललेत आता लोक. कोंडावली सर, तिकडून चालू करा ना ते. तुमचं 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 तिथं चालू करा. हा बोलायला चालू करा, चालू करा. Dr. Sudhakar Laupachang sir, hearty welcome for this conference. Thank you very much, sir. Professor Dr. Kamath ma'am, warmly welcome for this conference. Thank you so much, and good morning, Professor. Welcome to you. Professor Aditya 15 Mukherjee sir मार्च joined. आपण या ऑनलाईन परिषदेसाठी एकत्र आलो आहोत. नव्या युगाचा, नव्या जगाचा ज्ञानधर्म आहे, त्यातच आमच्या उजळ उद्याचे आश्वासन आहे. मुक्त करील तो परंपरेच्या बंदीघरातून म्हणा. ज्ञानाची साधना, चिरंतर ज्ञानाची साधना. ज्ञानच हे संजीवन साऱ्या जगतांच्या जीवना, चिरंतर ज्ञानाची साधना. अशा या ज्ञान मंदिरात श्री मनोहर हरी खापणे कला व वाणिज्य महाविद्यालय पाचलराय पट्टण या महाविद्यालयाचा ऐक्यशी विभाग, इतिहास, मराठी, हिंदी, इंग्रजी आणि कॉमर्स विभाग, त्याचबरोबर इतिहास विभाग मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भारतीय सामाजिक विज्ञान अनुसंधान परिषद मुंबई यांच्या पुरस्कृत अशी एकदिवसीय आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय परिषद आज या ठिकाणी आपण घेत आहोत. या परिषदेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः शब्दसुमनाने स्वागत करतो. खरोखरच भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्ष हा विषय या परिषदेसाठी ठेवला गेलेला आहे. या 75 वर्षात कमावलं काय आणि गमावलं काय याचा विचार करून या सर्वांची विचारांची घुसळणी व्हावी आणि त्यातूनच उज्ज्वल अशा भारताचं उद्याचं स्वप्न पाहता यावं, त्यातून उज्ज्वल अशी कामगिरी करता यावी, हीच अपेक्षा या परिषदेच्या निमित्तानं महाविद्यालयाची आहे. खरोखरच 75 वर्षात मागे वळून पाहताना आपल्याला साधारणतः दिसून येतं जे काही देशभक्तीनं भारलेलं, देशप्रेमानं भारलेलं नेतृत्व होतं, ते नेतृत्व हरपत चाललेलं आहे. खरोखरच मजहब नहीं सिखाता, आपस में बैर रखना, हिंदी है हम, वतन है हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले है इसकी वो गुलसिता हमारा म्हणणारी आमची मंडळी किंवा देशवासी आज हरवताना आपल्याला दिसत आहेत. प्राणाची बाजी लावून देशाच्या स्वातंत्र्यासाठी झगडणारी मंडळी आज आपल्या भोवताली नाहीत. आणि म्हणूनच दुर्दैवानं आज भोवतालची स्थिती पाहिल्यानंतर आणि भोवतालचं विदारक स्थिती पाहिल्यानंतर दुर्दैवानं म्हणावं लागतं, कभी नोटों के लिए मर गए, कभी वोटों के लिए मर गए, कभी जाति पाति के नाम पर मर गए, कभी सरकार के नाम पर मर गए, कभी आपस में 2 गज जमीन के लिए मर गए. होते आज वीर भगत सिंह तो कहते
यार सुखदेव राजगुरु हम भी किन कमीनों के लिए मर गए, अशी स्थिती आजची झालेली आहे. आणि म्हणूनच दुर्दैवानं या ठिकाणी आजच्या या परिषदेला विषय ठेवावा लागतो आहे. स्वातंत्र्याची 75 वर्षे, भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्षे या परिषदेचा विषय आहे. या विषयावरती विचारवंत मार्गदर्शन करतील. या परिषदेसाठी जी काही विचारवंतांची मांदी आली आहे त्या सर्व विचारवंतांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको, एकाहून चढ एक जगामध्ये थोरपणा मिरवू नको, व्यवहारामध्ये फसू नको आणि कधी रिकामा बसू नको, अशा पद्धतीचे मार्गदर्शन आम्हाला सदैव करणारे माझे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर ए डी पाटील सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या परिषदेचं प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद सर. सह्याद्री परिसर शिक्षण प्रसारक मंडळ पाचल संचलित श्री मनोहर हरी खापणे कला व वाणिज्य महाविद्यालय पाचल आयोजित एक दिवसीय राष्ट्रीय परिषदेमध्ये मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आमच्या महाविद्यालयामध्ये भारतीय सामाजिक अनुसंधान परिषद मुंबई पुरस्कृत व मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागाच्या सहकार्याने भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्षे या विषयावर एक दिवसीय आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय परिषद आयोजित केलेली आहे. या परिषदेच्या आजच्या पहिल्या सत्राचे आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मनोहरजी खापणे साहेब, आजच्या परिषदेचे बीजभाषक जवाहरलाल नेहरू विद्यापीठामधील प्रोफेसर माननीय आदित्य मुखर्जी सर, ICSSR च्या डायरेक्टर प्रोफेसर स्मिता शुक्ला मॅडम, माननीय डॉक्टर नीता खांडपेकर मॅडम, इतिहास अभ्यास मंडळ मुंबईचे सदस्य माननीय प्राचार्य डॉक्टर सुधाकर लहुपचांग सर, मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागाचे प्रमुख माननीय प्राध्यापक डॉक्टर प्रकाश मसराम सर, डॉक्टर मंजिरी कामत मॅडम, आमच्या संस्थेचे सरचिटणीस माननीय चंद्रकांत लिंगायत सर, आमच्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर मेश्राम सर, आजच्या या परिषदेसाठी उपस्थित संशोधक प्राध्यापक बंधू भगिनी यांचे मी प्रथम शब्द सुमनाने मनपूर्वक स्वागत करतो. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आमच्या महाविद्यालयाचा IQAC विभाग आणि इतिहास, मराठी, हिंदी, इंग्रजी व कॉमर्स विभाग यांच्या सहकार्याने ही परिषद यशस्वी केली जात आहे. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण होत असताना आपण विविध क्षेत्रात केलेल्या प्रगतीचा आढावा घेणे हा या परिषदेचा प्रमुख उद्देश आहे. खास करून कला, साहित्य, विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, आरोग्य, शिक्षण, व्यापार, उद्योग, माहिती तंत्रज्ञान, महिला सबलीकरण, पर्यावरण, पर्यटन, जलसंवर्धन, भारताचे राजकारण, पत्रकारिता, कामगार कल्याण, जातीभेद निर्मूलन, कायदा व सुव्यवस्था इत्यादी क्षेत्रात भारताने केलेल्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी ही परिषद आयोजित केलेली आहे. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांनी सन 2020 मध्ये भारत हा जागतिक महासत्ता बनेल असा आशावाद व्यक्त केला होता. त्या दृष्टीने गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या देशाची प्रगतीकडे वाटचाल सुरू होती. दरम्यानच्या काळात जगावरती कोरोना महामारीचे संकट आले आणि या संकटामुळे जगाबरोबरच भारताच्या प्रगतीला देखील खीळ बसली होती. मात्र आता जगाबरोबरच भारत देखील कोरोनावर मात करून प्रगतीकडे वाटचाल करू लागला आहे. देशाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपण कोठेपर्यंत मजल मारली आहे आणि भविष्यात आपली वाटचाल कशी राहील याची दिशा निश्चित करण्याकरता या परिषदेचा निश्चितच उपयोग होईल. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर
आपण लोकशाही शासन व्यवस्थेचा स्वीकार केला. हा भारताने घेतलेला सर्वात पहिला आणि अतिशय महत्वाचा निर्णय होता. गेल्या 75 वर्षामध्ये भारताने विविध क्षेत्रात प्रगती करताना देशासमोर अनेक आव्हाने उभी राहिली किंवा देशाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. भारतासमोर असलेले विविध प्रश्न गेल्या 75 वर्षामध्ये कशा पद्धतीने सोडवण्यात आले याचा या परिषदेमध्ये संशोधकांकडून आढावा घेण्यात येणार आहे. राष्ट्रीयकरण, जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण, जमातवाद, फुटीरतावाद, प्रांतवाद, भाषावाद इत्यादी आव्हानावर मात करून भारताने आपली वाटचाल कशी सुरू ठेवली आहे यावर या परिषदेमध्ये विचार मंथन होणार आहे. आजच्या या परिषदेमध्ये उपस्थित असलेल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद. धन्यवाद. पाटील सर. धन्यवाद पाटील सर. भारतीय स्वातंत्र्यानंतरची 75 वर्षे याविषयी सरांनी या परिषदेचं जे काही प्रास्ताविक आहे ते केलेलं आहे. भारतासमोरील आव्हाने आणि भारतानं केलेल्या प्रगतीचा धावता आढावा अगदी कमी वेळेत सरांनी घेतला. धन्यवाद सर. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई, देखो और सुधार करो. जब तक न सफल हो, नींद चैन को त्यागो तुम. संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की हार नहीं होती. कोशिश करने वालों की हार नहीं होती. अशा पद्धतीनं आम्हाला सदैव प्रयत्नशील बनवणारे आणि आमच्या पाठीवर सदैव कौतुकाची थाप देणारे, 28 वर्षाहून अधिक काळ कॉमर्स विभाग विनाअंताने चालवणारे आणि या पाचल परिसराचे भाग्यविधाते म्हणून ओळख असणारे आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय खापणे साहेब यांचा अध्यक्षीय परिचय करून देण्यासाठी मी आमच्या महाविद्यालयाचे मुख्य लिपिक नरेश पाचलकर यांना निमंत्रित करतो. या परिषदेचे बीजभाषक JNU नवी दिल्लीचे माजी प्राध्यापक डॉक्टर आदित्य मुखर्जी सर, मार्गदर्शक मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागाचे प्रभारी विभाग प्रमुख डॉक्टर प्रकाश मसराम सर, प्राध्यापिका डॉक्टर नीता खानपेकर, संस्थेचे सरचिटणीस चंद्रकांत लिंगायत साहेब, दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष व इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष कळंबोली महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुधाकर लवपचम सर,
ICSSR मुंबईच्या मानद संचालक प्राध्यापिका स्मिता शुक्ला मॅडम, मुंबई विद्यापीठ इतिहास विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर मंजिरी कामत मॅडम, आजच्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रमोद मेश्राम सर, IQAC समन्वयक सहाय्यक प्राध्यापक संजय निंबाळकर सर, या सर्वांचे व परिषदेत सहभागी सर्वांचे यापूर्वी स्वागत झालेलंच आहे. तरी पण मी पुन्हा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या परिषदेचे अध्यक्ष माननीय खापणे साहेब हे राजापूर तालुक्यातील परुळे गावचे सुपुत्र आहेत. ते व्यवसायानिमित्त मुंबई येथे असून प्रसिद्ध असे उद्योगपती आहेत. ते स्वभावाने अति प्रेमळ साधे असून मोठेपणाचा त्यांना अजिबात गर्व नाही. गरिबांबद्दल त्यांना अत्यंत आपुलकी व दया वाटते. अशा लोकांना ते प्रसंगी मदतही करतात. आपण वाढलो, त्या परिसराचा विकास झाला पाहिजे म्हणून ते सतत धडपडत असतात. येथील समस्या ते लोकप्रतिनिधींकडे सतत मांडित असतात. अगदी तन मन धनाने ते आपला व्यवसायातला अमूल्य असा वेळ देत परिसराची निस्वार्थ सेवा करीत आहेत. त्यामुळे परिसरामध्ये त्यांच्याविषयी नितांत असा आदरभाव आहे. परिसरातील त्यांचे सामाजिक कार्य व महाविद्यालय स्थापनेतील त्यांचे मोठे असे योगदान विचारात घेऊन संस्थेने महाविद्यालयाला त्यांचे नाव देण्याचा स्तुत्य असा निर्णय घेतला. ते महाविद्यालयाच्या दैनंदिन कामकाजाची सतत माहिती घेत असतात आणि मार्गदर्शनही करत असतात. महाविद्यालयावर त्यांनी अशीच कृपादृष्टी ठेवावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. साहेबांविषयी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी मांडण्यासारख्या आहेत, परंतु वेळेचं बंधन असल्यामुळे मी त्यांचा या ठिकाणी जो परिचय आहे तो आटोपता घेतो. साहेब असे या सेवाभावी, दानशूर आणि लोकप्रिय व्यक्तिमत्व आजच्या परिषदेला अध्यक्ष म्हणून लाभले याबद्दल मी धन्यता व्यक्त करतो आणि अध्यक्षीय परिचय या ठिकाणी संपवतो. जय भारत, जय महाराष्ट्र. म्हणून मी तिसऱ्याला हे करायला तयार नाही. धन्यवाद सर. खरोखरच अनमोल असं साहेबांचं काम आहे. कमी शब्दात सांगणं सोपी गोष्ट नाही. धन्यवाद पाचलकर यांनी साहेबांचा परिचय करून दिला. तरोवर बीजापोटी बीज तरोवरा शेवटी तैसे तुम्हा झाले एक एकी सामावले उदकावरील तरंग तरंग उदकाचे अंग. असेच आमच्यात समाविष्ट होणारे आणि आम्हाला सदैव प्रेरणा देऊन कार्यप्रवृत्त करणारे आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मेश्राम सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या परिषदेसाठी आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद पाटील सर. आज दिनांक 15 मार्च 2022 रोजी आमच्या श्री मनोहर हरी खापणे कला व वाणिज्य महाविद्यालय पाचल आणि इतिहास विभाग मुंबई विद्यापीठ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय राष्ट्रीय परिषदेचे आभासी पद्धतीने आयोजन केलेले आहे. या परिषदेला भारतीय सामाजिक शास्त्रे संशोधन परिषद मुंबई या संस्थेमार्फत या परिषदेसाठी 70,000 रुपये देऊन आम्हाला उपकृत केले. त्या संस्थेच्या डायरेक्टर माननीय डॉक्टर रश्मी शुक्ला मॅडम, आमच्या संस्थेचे अध्यक्ष जे पहिल्या सत्राचे अध्यक्ष आहेत असे खापणे साहेब, भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीवर ज्यांचं काम आहे आणि ज्यांच्या कामामुळेच त्यांचा जगात नावलौकिक आहे, ते या परिषदेसाठी बीजभाजक म्हणून उपस्थित आहेत. असे दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे माजी प्राध्यापक डॉक्टर आदित्य मुखर्जी सर, आमच्या संस्थेचे सेक्रेटरी माननीय चंद्रकांत लिंगायत साहेब, तसेच दुसऱ्या सत्राचे मार्गदर्शक डॉक्टर प्रकाश मसराम सर, प्रभारी विभाग प्रमुख मुंबई विद्यापीठ मुंबई, दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष SMDN कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर लहू पचान सर, संस्थेचे सर्व पदाधिकारी सदस्य, माझे सर्व सहकारी प्राध्यापक व नॉन टीचिंग कर्मचारी, या परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व सहभागी प्राध्यापक, विद्यार्थी, या सर्वांचे मी डॉक्टर प्रमोद मेश्राम, प्रभारी प्राचार्य, श्री मनोहर हरी खापणे कला व वाणिज्य महाविद्यालय पाचल
आपले सर्वांचे स्वागत करतो. सह्याद्री परिसर शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित श्री मनोहर हरी खापणे कला व वाणिज्य महाविद्यालयाची स्थापना 1994 साली केली गेली. त्यावेळी आणि आजही संस्थेचा उद्देश हाच आहे की ग्रामीण तळागाळातील गरीब होतकरू हुशार विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रगतीचे मार्ग सुकर मार्गाने प्राप्त करून देणे, समाजामध्ये त्यांचे स्वतःचे अस्तित्व निर्माण करणे यासाठी मदत करणे हा प्रामाणिक हेतू मनात ठेवून आमच्या कार्याची वाटचाल आजही तशीच चालू आहे. आमच्या महाविद्यालयाने आजपर्यंत NAAC कडून 2दा मानांकन करून घेतलेले आहे. दुसऱ्या मानांकनामध्ये आम्हाला 20 श्रेणी प्राप्त झालेली आहे. तिसऱ्या सायकलकडे आमची वाटचाल सुरू आहे. आम्ही ते कार्य उच्च पद्धतीने पार पाडू यात दुमत नाही. एवढंच नाही तर आमच्या महाविद्यालयाने ISO चे मानांकन सुद्धा प्राप्त केलेले आहे. UGCच्या कायद्यानुसार 12B आणि 2F सुद्धा प्राप्त केलेली आहे. मुंबई विद्यापीठाची कायम संलग्नता आम्हाला प्राप्त झालेली आहे. याचबरोबर आमचा विद्यार्थी हा मुंबई विद्यापीठामध्ये गुणानुक्रमे 3रा येतो, ही गोष्ट आमच्यासाठी तेवढीच महत्त्वपूर्ण आहे. महाविद्यालयामध्ये विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टिकोनातून महाविद्यालयाच्या मदतीने विकासाच्या वेगवेगळ्या संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या जातात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न आजही तसेच चालू आहेत. आजच्या कोरोनाच्या काळात देखील आमच्या महाविद्यालयातील अनेक विभागामार्फत वेगवेगळ्या कार्यक्रमांचे उपक्रमांचे आभासी पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. थोडक्यात काय तर या सर्वांच्या मदतीने आमची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. महाविद्यालयाची प्रगती ही खऱ्या अर्थाने संस्था, प्राध्यापक आणि नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांवर अवलंबून असते. प्रत्येकाने आपापले काम हे दररोज करावे आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा ताण येणार नाही. एवढंच नाही तर आजच्या असलेल्या या परिषदेसाठी भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्ष असा विषय घेऊन आम्ही आज आपल्या समोर आलेलो आहोत. इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्या स्वातंत्र्याचा इतिहास सर्वदूर पोहोचवणे आणि ज्या लोकांनी त्यासाठी बलिदान दिले त्यांचं स्मरण करणे हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे. त्याचा उहापोह या परिषदेमधून होणारच आहे. या परिषदेसाठी अनेक तज्ञ मार्गदर्शक लाभलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या ज्ञानाचा असलेला उपयोग आमच्या ज्ञानवाढीसाठी निश्चितच होणार आहे, यामध्ये दुमत नाही. तेव्हा त्यांच्यात आणि तुमच्यात अधिकचा वेळ न घेता या परिषदेला हार्दिक शुभेच्छा देऊन मी इथे थांबतो. धन्यवाद सर. धन्यवाद सर. सरांनी अतिशय कमी वेळेत हा आपला मनोगत व्यक्त केलेला आहे. ही या वर्षातील 3री परिषद आहे. खरोखरच प्रत्येक परिषदेला अतिशय मोठा प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे आणि या 3ऱ्या परिषदेला ICSSR पुरस्कृत अशा पद्धतीने किंवा त्यांनी देखील अनुदान आम्हाला दिलेलं आहे. सरांनी आपलं जे मनोगत आहे ते थोडक्यात आणि त्यांच्या मोठ्या कामाचा आढावा मात्र त्यांनी अगदी अल्प शब्दात घेतलेला आहे. खरोखरच आजच्या परिस्थितीसाठी जे बीजभाषक लाभलेले आहेत आपल्या देशाच्या राजधानीतून ते आज आपल्यासाठी उपलब्ध आहेत. इतके दिले मला सर, शेवटी तुम्ही माणूस केले मला, तुमच्यामुळे आली सर, तुमच्यामुळे आली या जिंदगीला गोडी, असं प्रत्येक विद्यार्थ्याला वाटावं, प्रत्येक विद्यार्थ्यानं असं सरांच्या प्रती म्हणावं. अशा पद्धतीचं अद्वितीय काम या ठिकाणी डॉक्टर मुखर्जी सर यांनी केलेलं आहे. आदित्य मुखर्जी सर आमच्या या परिषदेसाठी बीजभाषक म्हणून लाभलेले आहेत. अशा या महनीय व्यक्तिमत्वाचा त्यांचं काम खूप मोठं आहे, पण त्यांच्या या कामाचा अल्पसा परिचय करून देण्यासाठी मी मुंबई विद्यापीठ इतिहास विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर नीता खाडपेकर मॅडम यांना या ठिकाणी निमंत्रित करतो की मॅडमांनी या महनीय व्यक्तीचा अल्पसा परिचय करून द्यावा. Thank you, sir. Thank you very much. Welcome all to one-day interdisciplinary e-national conference on 75th year of India's independence, sponsored by ICSSR and jointly efforted by Shri Manohar Hari Khapne College of Arts and Commerce and Department of History, University of Mumbai. I am proud to introduce
today our keynote speaker, Dr. Aditya Mukherjee. I was just going through the various meanings of Aditya, and I like the meaning sun very much. So like sun, today, sir will be the inaugural key address of our this national joint effort. Sir joined faculty in Jawaharlal Nehru University in 1976, and his area of specialization is political economy of development since the 20th century, business history, contemporary economics, and politics. In fact, when I was going through his biodata, I realized that sir has put a lot of effort on post-independence contemporary India, which we are teaching in a semester 2 of MA Part 2, which our HOD Prakash Masram sir is teaching this paper. And I'm proud that a lot of our MA and BA students of the college have joined together here. Sir wrote India Since Independence, published by Penguin in 2006, which is translated into 3 other languages. So this is a proud moment. His book has been translated into 3 other languages. Imperialism, Nationalism, and the Making of Indian Capitalist Class is another book published by Sage Publication in 2002. This is a very important event. The NCERT study material, critical reviewing work sir has done. He has also edited the 5th volume of A Centenary History of Indian National Congress. 3 scholarly articles of Mukherjee sir visible in EPW issue of 2011, 2013, and 2015 on very important themes like empire, how colonial India made modern Britain, challenges to the social sciences in the 21st century, Nehru's legacy, inclusive democracy, and people's empowerment. He was associated with JNU. He also took the responsibility as director of Jawaharlal Nehru Institute of Advanced Study, also chairperson Center of for Historical Studies, and very important, he was the director of Academic Staff College for more than 7 years, around 1997 to 2004. He has visited so many countries, USA, Japan, UK, France, Rome, in various capacities. Sir has been also editor of the series of the Sage series in modern Indian history, and also edited, very importantly, selected works of Jawaharlal Nehru. So I'm proud to invite you, sir, for this key speaker, as key speaker for this e-national event. Welcome, sir. Over to you, sir. Thank you very much. Thank you, all of you, very distinguished speakers who have spoken before me, a lot of friends. I'm very happy to get this opportunity to interact with you. Some of you, like Professor Manjari Kamath, I know personally, but there are others who I haven't met personally, but I know of you, and I'm very happy that you've invited me to speak on this very important subject, theme of the 75th year, on the 75th year of India's independence. मेरे को ऑर्गेनाइजर्स ने बोला है कि हिंदी और इंग्लिश मिक्स करके बोलना है. हिंदी मेरी मातृभाषा नहीं है, तो जो भी गलतियां होंगी आप माफ करेंगे. I have to speak on 75 years of India's independence, an independence which is the product of nearly 100-year struggle for independence. ये करीब 100 साल की एक स्वतंत्रता संग्राम जो है, उसका नतीजा है जो हम आज डिस्कस करेंगे. 75 years उसके बाद क्या होता है. This struggle for independence was one of the greatest mass movements in world history. हमें याद रखना चाहिए. दुनिया में जितने भी जन आंदोलन हुए हैं, उनमें से शायद ये सबसे बड़ा जन आंदोलन है, जिसमें लाखों करोड़ों लोगों ने पार्टिसिपेट किया है. From all classes, from all communities, from all castes, all gender. It was an amazing movement out of which was born an India that we will discuss today. I'll speak on Jawaharlal Nehru and the making of modern India.
आधुनिक भारत के निर्माण में जवाहरलाल नेहरू का क्या कंट्रीब्यूशन था। ये सब्जेक्ट मैंने 2 कारणों से चुना है। फर्स्ट, बिकॉज नेहरू वॉज a major figure in the Indian national movement and perhaps the most important person in giving shape to post-independent India. आजादी के भारत को जो एक दिशा देने वाली बात थी, उसमें जवाहरलाल नेहरू का कोई दो राय नहीं है इसमें, हालांकि आजकल तो बहुत दो राय हैं इस पे कि उनका कंट्रीब्यूशन बहुत ज्यादा था। दूसरा रीजन why I choose to speak on Nehru and the making of modern India is because Nehru is demonized today. उनका दैत्यकरण किया जा रहा है। ये सारे जो आप जिसको रवीश कुमार व्हाट्सएप यूनिवर्सिटी कहते हैं, सोशल मीडिया प्रोपेगेंडा, ग्राउंड लेवल पे जो सारा दुष्प्रचार किया जा रहा है, और बल्कि बड़े बड़े लीडर्स भी जिस किस्म का दुष्प्रचार नेहरू जी के बारे में कर रहे हैं, कि ये बहुत जरूरी हो जाता है हम हमारे जैसे इतिहासकारों को कि आपके सामने जो सच्चाई है उसको लाया जाए। ये छवि बनाई जा रही है नेहरू जी के बारे में, झूठ, यहां तक कि गालियां भी दी जा रही हैं। अगर आप सोशल मीडिया को देखेंगे और प्रोपेगेंडा मशीनरी पे जरा ध्यान देंगे तो भारत में जो कुछ भी परेशानियां हैं, चाहे वो गरीबी हो, चाहे चाइना का प्रॉब्लम हो, चाहे कुछ भी हो, वो सब कहते हैं कि नेहरू जी के लिए हुआ है। He is responsible for all the evils faced by the country, and recently you may have heard that he is made responsible even for the partition of the country. कोई चीज ऐसी नहीं है जो यहाँ पे हुआ है जो कि गलत है, वो नेहरू जी के सिर पे नहीं डाला जाता। यहां तक कि आजकल ये कहा जा रहा है कि वो तो असली में मुसलमान थे, जैसे कि मुसलमान होना कोई गाली है। ये जो लो लेवल ऑफ डिबेट आ गया है, हमें उससे अपने आप को थोड़ा सा ऊपर करना है, वो और वही मेरी कोशिश रहेगी। यहां तक कि ICHR, द इंडियन काउंसिल ऑफ हिस्टोरिकल रिसर्च, जो कि सारे हिस्टोरिकल रिसर्च को एक डायरेक्शन देने वाली संस्था है, उन्होंने भी जब 75 इयर्स ऑफ इंडियाज इंडिपेंडेंस सेलिब्रेट करने के लिए पोस्टर बनाया, उस पोस्टर में नेहरू जी की फोटो ही नहीं थी। गांधी थे, कुछ और लोग थे, सावरकर भी थे, पर नेहरू नहीं थे उसमें। तो ये आप सोच सकते हैं कि किस किस्म का एक इतिहास को मिटाने की एक कोशिश है। ये याद रखिएगा कि जिस तरह से जो सांप्रदायिक ताकतें हैं आजकल, जिस तरह से वो नेहरू का दैत्यकरण कर रहे हैं, उस तरह जो सांप्रदायिक ताकतों के जो मालिक थे, जिनके गुलाम सांप्रदायिक ताकतें हैं, जो कि साम्राज्यवादी ताकतें थी, वो भी नहीं करते। मतलब अंग्रेज हुकूमत वाले, उनको सपोर्ट करने वाले जो कॉलोनियल मास्टर्स हैं सांप्रदायिक ताकतों के, वो भी ऐसे नहीं करते। जिनके खिलाफ नेहरू जी ने अपने यूथ के करीब 30 साल लगा दिए। 1915 से लेके 1947 तक नेहरू जी स्ट्रगल फॉर इंडियाज इंडिपेंडेंस में जुड़े रहे, और इस 30 साल में 9 साल तो ब्रिटिश जेल्स में रहे, जो कि आजकल भुलाया ही दिया जाता है। वो इतनी बुरी बुरी बातें बोलते हैं इनके बारे में जितना कि सांप्रदायिक ताकतें बोल रही हैं। अगर नेहरू was so evil, if he was so bad, if he was the cause of all evil in our country, why did the father of the nation, Mahatma Gandhi, why did he choose unequivocally Nehru as his successor? He had many other brilliant comrades, some older than him, like Sardar Patel, C. Rajagopalachari. But why did Gandhiji choose Nehru? I will quote from a speech that Gandhiji gave. इस पे काफी कुछ इस मामले में आपको मिलेगा। इनफैक्ट ये अर्जुन देव ने एक एडिट करी है किताब गांधी नेहरू कॉरेस्पॉन्डेंस, एक सिलेक्शन ऑफ कॉरेस्पॉन्डेंस ऑफ गांधी एंड नेहरू। अगर आप उसको देखें, बहुत ही अच्छी किताब है, तो आपको पता लगेगा कि इनका आपस का रिलेशनशिप किया था और गांधी जी नेहरू को क्यों चुनते हैं। खैर जो भी है, मैं ये AICC 1942 25 जनवरी में ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के मीटिंग में गांधी जी एक स्पीच में
he declares the following. I'm going to quote this speech. अंग्रेजी में है, मैं साथ में तर्जुमा करता जाऊंगा. Gandhi ji says, somebody suggested that Jawaharlal Nehru and I were estranged. हम में मतभेद है, हम में अलगाव आ गया है. This is baseless. ये गलत है. You cannot divide water by repeatedly striking it with a stick. गांधी जी आपको मालूम है कि बहुत idiomatically बोलते थे, बहुत अच्छी imagery use करते थे. वो कहते हैं कि आप पानी को बार बार लाठी मार मार के पानी को तोड़ नहीं सकते हैं. जैसे कि आप पानी को ऐसे नहीं तोड़ सकते, वैसे ही जो उनका रिश्ता नेहरू के साथ है, उसको आप डंडा मार के नहीं तोड़ सकते. वो कहते हैं इसमें से हमें एक लेसन सीखना चाहिए जो गांधी जी कह रहे हैं, क्योंकि अगर आप आजकल का जो माहौल बना हुआ है, जो आप सब देख ही रहे हैं, जहां पे कि ये कोशिश की जा रही है कि हमारे राष्ट्रीय आंदोलन, जो मैंने कहा कि शायद दुनिया में इस किस्म का आंदोलन कहीं शायद ही हुआ हो, उसके जो बड़े बड़े लीडर्स हैं उनको एक के खिलाफ दूसरे को पॉजिट किया जाता है. नेहरू वर्सेस सुभाष बोस, ये तो आप देख ही रहे हैं आजकल कितने अखबारों में आते रहते हैं कि नेहरू एंटी बोस थे. गांधी वर्सेस सुभाष, भगत सिंह वर्सेस गांधी, पटेल वर्सेस नेहरू. आपको लगेगा कि हमारी जो राष्ट्रीय आंदोलन है वो सिर्फ आपस में ही लड़ाई करते थे, अंग्रेजों से नहीं आपस में लड़ते थे. एक हमारे राष्ट्रीय आंदोलन की जो छवि को खराब करने की कोशिश उन ताकतों से, जिन ताकतों ने राष्ट्रीय आंदोलन में हिस्सा तो लिया ही नहीं, बल्कि अंग्रेजों के साथ राष्ट्रीय आंदोलन को कमजोर करने में पार्टिसिपेट किया, वो ये करते हैं. जैसे कि आजकल तो आपने देखा ही होगा, ये कोई स्टारलेट है, मैं नाम ही भूल जाता हूं, जिसने कहा कि हमें तो आजादी भीख में मिली. असली आजादी तो 2014 में मिली. वो बहुत मीडिया में आ गया ये सब. आप ये सोचिए कि हमारे राष्ट्रीय आंदोलन का क्या अपमान है ये कहना. एक झटके में आपने भगत सिंह, तिलक, गोखले, दादा भाई नारोजी, गांधी जी, नेहरू जी, सबको आपने भिखमंगा बना दिया ये कह के कि हमें तो आजादी भीख में मिली. ये बहुत महत्वपूर्ण बात है. ये मजाक करके आपको इसको अलग नहीं कर देना चाहिए. हमारा जो सबसे बड़ा ऐतिह्य है, जिसके हम बच्चे हैं, जिसका नतीजा ये आधुनिक भारत है, उसी का इस तरह से एक डिमोलिश करना उसको, ये हमारे देश के लिए बिल्कुल अच्छा नहीं है. खैर, गांधी जी कहते हैं it is difficult to divide us, that is Nehru and Gandhi. I have always said that not Rajaji, that is Sri Raja Gopalachari, not Sardar Vallabh Bhai Patel, but Jawahar will be my successor. When I am gone, he will speak my language. और फिर वो आखिर में कहते हैं, even if this does not happen, I would at least die with this faith that Nehru will speak my language. Now, why did Gandhi, the father of the nation, have such faith in Jawaharlal Nehru? कि वो तो सोचते ही थे कि नेहरू उनके जाने के बाद गांधी जी की भाषा बोलेंगे, और कहते हैं अगर ऐसा ना भी हुआ तो मैं इस विश्वास से मरना चाहूंगा कि नेहरू ऐसा करेंगे. ये क्यों है? तो उसका मैं जवाब देना चाहता हूं. आई थिंक इट्स बिकॉज ऑफ टू रीजंस. फर्स्ट, Jawaharlal Nehru quintessentially represented the basic values of the Indian national movement, all the values of the Indian national movement, which Rabindranath Tagore called first the idea of India. Usko fir baki kai logon ne, Nehru etc. have always referred to this idea of India. ये क्या idea of India क्या है? ये हमारे राष्ट्रीय आंदोलन के जो मौलिक मूल्य हैं, the basic values, that is the idea of India. और उन values को नेहरू सबसे ज्यादा represent करते थे, हर एक पहलू को. Now, what are those values? Very briefly, let me just sum up. It will help our discussion, क्योंकि फिर हम उसके बाद देखेंगे कि इन values को हमने कितना अपनाया है और कितना ठुकरा रहे हैं आजकल. ये values जो हैं, firstly I would like to say that this was not the value of any one leader कि ये गांधी जी के values हैं या नेहरू के values हैं. There was a consensus
on the idea of India, from the moderates, जिनको नरमपंथी कहा जाता है गलत तरीके से, पर जो भी है, moderates, early nationalists जो थे, दादाभाई नारोजी, राणा डे गोखले, etc., to the extremists, to Gandhians, to socialists, to the revolutionaries, to Bhagat Singh, to Patel, ये सब इस कॉमन वैल्यूज जो मैं अभी लिस्ट करूंगा, सब इस पे विश्वास करते थे। उनमें आपस में डिफरेंसेस ऑफ ओपिनियन जरूर थे, पर इन वैल्यूज में उनकी पूरी तरह सहमति थी। ये वैल्यूज क्या हैं आइडिया ऑफ इंडिया के, क्या बेसिक मूल्य हैं? बेसिकली 5 मैं आउटलाइन करना चाहूंगा। सबसे पहले सॉवरेंटी, इंडिपेंडेंस। भारत एक इंडिपेंडेंट, आत्मनिर्भर, सेल्फ रिलायंट देश बनेगा। नंबर 2, लोकतंत्र। इंडिया विल बी अ डेमोक्रेटिक कंट्री। 1890s में तिलक एडल्ट फ्रेंचाइज की बात कर रहे हैं। आप ये सोचिए कि जहां पे आजकल सारे भारतीय भागने की कोशिश करते हैं अमेरिका में 1960s में तक भी सिविल राइट्स मूवमेंट चल रही है कि हर एक सिटीजन को इक्वल राइट्स है कि नहीं। तो ये बहुत फंडामेंटल आइडिया था डेमोक्रेसी का, भारत के नेशनल मूवमेंट के शुरू से बिल्कुल, कि डेमोक्रेसी विल बी द डेमोक्रेटिक इंडिया विल बी द फ्यूचर। और इसी से जुड़ा हुआ तीसरा मूल्य जो है, और इसमें सबका एज आई सेड कंसेंसस था, तीसरा मूल्य जो जुड़ा हुआ है वो है सेक्युलरिज्म। इनफैक्ट national movement, in the national movement days, these two phrases were used coterminously. It was called secular democracy. ये assumption था कि you cannot be democratic if you are not secular. And if you want to be secular, you have to be democratic. You cannot say I am a democracy, but मैं तो सिर्फ एक धर्म के जो followers हैं उनको थोड़ा सा ज्यादा वेट देता हूं और दूसरों को कम देता हूं और कहता हूं कि वो किसी और देश में भाग जाए। फिर तो वो डेमोक्रेसी नहीं हुई ना। Democracy तभी होगी if you are a republic where every citizen, irrespective of caste, class, religion, creed, whatever, has equal rights. So secularism, inclusiveness, celebrating of diversity was the third aspect of the idea of India. That India will not, unlike European nation states, India will not become a nation of one language, one religion. We will not be like Catholic France, not even Protestants, or Protestant England, or unification of Germany or unification of Italy only on the basis of one language. We will celebrate diversity. This was one of the great achievements as well as advances made by the Indian national movement to world history, that we imagined a nation on the basis of celebrating diversity and inclusiveness. So these were critical ideas. The fourth idea was a pro-poor orientation. इसमें भी consensus था, socialism पे consensus नहीं था. It was a powerful current in the national movement. Communists and socialists थे, powerful थे, but they were not hegemonic. पर hegemony इस idea का था कि pro-poor होना है, गरीब नवाजी का. दादाभाई नारोजी 19th century, late 19th century में लिख रहे हैं और उनकी पहली किताब का टाइटल ही है पॉवर्टी एंड अन-ब्रिटिश रूल इन इंडिया. अगर आप आरसी दत्त, दादाभाई नारोजी, सुरेंद्रनाथ बैनर्जी, किसी को भी अर्ली नेशनलिस्ट को पढ़ेंगे, राणा डे को, तो यू विल सी कि दे critique colonialism on the issue because they say it causes poverty. That is, at the center of their critique is the peasants, is the poor of the country. ये चौथा idea. The fifth idea was that a free India will be a modern, scientific, forward-looking India. आधुनिक भारत जो होगा, वो जिसको जवाहरलाल नेहरू ने साइंटिफिक टेम्पर कहा था, ये एक आधुनिक सोच वाला देश होगा, ना कि अंधविश्वास, ब्लाइंड फेथ और पुरानी सोचों से बिल्कुल जड़ा हुआ एक देश बनेगा. ये थी परिकल्पना आजाद भारत की. और नेहरू जी को गांधी जी इसलिए चुनते हैं कि ये सारे जो 5-6 आइडियाज को मैंने बताया, हर एक में नेहरू जी का विश्वास एवं उनका उसके लिए लड़ने में वो सबसे आगे थे. दूसरा कारण इसलिए गांधी जी उनको चुनते हैं
that he believed that after independence, making the newborn nation state, following these ideas, ये इन ideas को implement करने में, he believed that Nehru will perhaps be the most capable person. And as we know, आजादी के बाद 17 साल as prime minister, he led the country in trying to implement these ideas. मेरे टॉक में मैं आपको ब्रीफली बताना चाहूंगा कि कैसे हर एक ये जो मैंने 5 मूल्य बताए उनको किस तरह से आधुनिक भारत आजादी के बाद उन वैल्यूज को लाने की कोशिश की गई, और किस तरह आप वो खुद ही समझ सकते हैं इन वैल्यूज पे आजकल एक बहुत बड़ा धक्का लगाया जा रहा है। द बिगेस्ट चैलेंज, सबसे बड़ी चुनौती आइडिया ऑफ इंडिया को आती है आजादी के समय पे ही, एट द टाइम ऑफ इंडिपेंडेंस। एज यू नो 46 to 50 अगर आप ये पीरियड देखें, आजादी 47 की है, 46 से लेके 48 तक या 50 तक अगर आप देखें, इसको आप एक होलोकॉस्ट लाइक सिचुएशन कह सकते हैं। होलोकॉस्ट कहते हैं जैसे यूरोप में जब फासिज्म आ जाती है, वर्ल्ड वॉर सिचुएशन जो बनती है फासिस्ट पावर्स से आने से, तो उस किस्म की एक मारकाट वाली, एक चरम पे पहुंची हुई इमोशंस वाली सिचुएशन भारतवर्ष में इस वक्त होती है। ये शुरू होता है द कैलकाटा किलिंग्स 1946 से होता है, जिसमें काफी हिंदू मारे जाते हैं, फिर हिंदू मुस्लिम राइट्स होती हैं, फिर आपके नोआखाली में किलिंग्स होती है, which was primarily under the Muslim League hegemony, so a lot of Hindus were under attack, जिसके नतीजे से और जिसके sort of reaction से बिहार में massive attacks on Muslims होता है into the rural areas, massive riot and killing. So बिहार riots होते हैं, फिर partition riots होते हैं जिसमें कम से कम 5 लाख लोगों की तो हत्या होती है, और कम से कम 60 लाख लोग, figures are not definite, but कम से कम 60 लाख लोग अपने घरों से निकलना पड़ता है, उनको माइग्रेट करना पड़ता है, रेफ्यूजी बन जाते हैं, बेघर हो जाते हैं। तो आप सोचिए कि, और ये सब होता है क्या? धर्म के नाम पे, हिंदू मुस्लिम करके। तो आप सोच सकते हैं कि उस वक्त किस चरम पे पहुंच चुकी थी ये सोच, ये एक सांप्रदायिक सोच जिससे ये सिचुएशन क्रिएट होता है। और उसके ऊपर जो द पर्सन हु रिप्रेजेंटेड द यूनिटी ऑफ इंडिया, द इंडियन नेशनल मूवमेंट, महात्मा गांधी, उनकी हत्या कर दी जाती है 1948 में। और एज यू नो उनकी हत्या एक सांप्रदायिक विचार वाले आदमी से करी जाती है, नाथूराम गोडसे से, जो सावरकर के बहुत क्लोज एसोसिएट थे और आरएसएस के भी सदस्य थे। एज ये मैं इसमें कोई डिस्प्यूट नहीं होना चाहिए, ये सरदार पटेल को मैं कोट कर रहा हूं। सरदार पटेल एज होम मिनिस्टर, एज डेप्यूटी प्राइम मिनिस्टर, एज अ क्रिमिनल लॉयर, ये सारे इनके क्वालिफिकेशंस देख लीजिए। एंड ऑफ कोर्स एज अ वेरी ब्रिलियंट मैन, this is what he says. He writes to the Prime Minister that it was a fanatical wing of the Hindu Mahasabha directly under Savarkar that hatched the conspiracy and saw it through, the conspiracy to kill the Mahatma. ठीक है? तो ये सिचुएशन आप सोच सकते हैं भारत में है। हमें देखना है कि उस वक्त जो हमारी नेशनलिस्ट लीडरशिप थी वो उस सिचुएशन से कैसे जूझती है, अगर हम उससे कुछ प्रेरणा ले सकते हैं, क्योंकि उसी किस्म का सिचुएशन हम आजकल फिर से देखने लग रहे हैं, जबकि ओपन कॉल्स फॉर जेनोसाइड, नरसंहार के ओपन कॉल दिए जा रहे हैं कि इतने लाख मार दो। तो वो सिचुएशन से अगर हम अब बचना चाहते हैं तो हमें सोचना चाहिए कि इस किस्म का सिचुएशन जब असली में पहले था, तब हमारे राष्ट्रीय आंदोलन के लीडर्स ने क्या किया, सबसे पहले गांधी जी ने क्या किया। ये याद रखने वाली बात है, लोगों को पता याद नहीं रखते हैं।
46-47 ट्रांसफर ऑफ पावर हो रहा है, वन ऑफ द बिगेस्ट इवेंट्स इन वर्ल्ड हिस्ट्री। बिकॉज जब इंडिया की इंडिपेंडेंस हो जाती है, ये पूरा कॉलोनियल सिस्टम टूट जाता है, एक के बाद एक दूसरे कंट्रीज इंडिपेंडेंट होने लगते हैं। दैट इज द पावर ऑफ द एम्पायर ऑन विच द सन नेवर सेट। इतना बड़ा एम्पायर, इतना पावरफुल एम्पायर टूट जाता है। और उसके जो प्रमुख लीडर थे महात्मा गांधी, वो इस ट्रांसफर ऑफ पावर के मैकेनिज्म के टाइम पे गायब, वो वहां पे नहीं है। वो कहां है? वो नोआखाली के गांव में घूम रहे हैं, एक गांव से दूसरे गांव, एक रात एक गांव में सोते थे, अगले रात अगले गांव में पैदल जा रहे हैं। वहां की जो ये राइटिंग है उसको रोकने के लिए, उनके साथ जो राइट विक्टिम्स हैं उनको संवेदना देने के लिए, उनको साहस देने के लिए वो घूम रहे हैं वहां पे। तो जो नेशनल लीडरशिप थे, तो उन्होंने गांधी जी से कहा कि भी गांधी जी, आप हाउ लॉन्ग विल इट टेक, आप कितनी देर नोआखाली में रहेंगे? तो गांधी जी कहते हैं एज लॉन्ग एज इट टेक्स, जितना जरूरी है उतना रहूंगा। कहते हैं व्हाट यूज इज दिस फ्रीडम इफ द सोल ऑफ इंडिया हैज बीन डिस्ट्रॉयड। ये आजादी लेके क्या करोगे अगर आपका जो सोल है, भारत की जो आत्मा है, उसी को आपने अगर तोड़ दिया है। तो वो उन गांव में घूम रहे हैं यूनिटी करने के लिए, हिंदू मुस्लिम सद्भाव लाने के लिए। और कितने दिन रहते हैं वहां पे? नवंबर से लेके मार्च तक 4 महीने वो गांव में घूम रहे हैं, राइट टोन एरिया में अकेले। पहले साथी थे, उनको एक एक करके सबको निकाल देते हैं अपार्ट फ्रॉम हिज सेक्रेटरी, और किसी को नहीं रखते साथ में। तो ही वाज इन अ सेंस पनिशिंग हिमसेल्फ कि मेरी लीडरशिप में आखिर में जाके ये हो रहा है। एनीवे, तो गांधी जी का तो ये है। नेहरू क्या करते हैं? गांधी जी वहां पे बंगाल में कम्युनलिज्म को रोकने की कोशिश कर रहे हैं। नेहरू एज द प्राइम मिनिस्टर ऑफ द इंटरिम गवर्नमेंट 46 में वो बिहार पहुंच जाते हैं। और बिहार जाके क्या करते हैं वो? कैसे जाते हैं? ही टेक्स हिज होल कैबिनेट, सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद, मौलाना आजाद, जयप्रकाश नारायण, आचार्य कृपलानी, पूछिए मत, सबको लेके वो बिहार पहुंचते हैं और कहते हैं हम यहां से नहीं हिलेंगे जब तक ये राइटिंग नहीं रुकती है। और विद इन अ वीक दिस राइटिंग which has spread into the villages, and mind you it was still British empire and we were not yet independent. He was able to stop it. तो ये हमको, और वहां पे जाके नेहरू का बड़ा फेमस स्पीच है नवंबर 1946 में। He says, I will stand in the way of Hindu-Muslim riots. Members of both communities will have to tread over my dead body before they can strike at each other. Look at the contrast. आपके सामने दादरी हो जाता है, दिल्ली के पास एक सोल्जर के फादर के फ्रिज में कौन सा मीट है, इस पे डिबेट करते हुए उसको खींच के सड़क पे लाके लिंच कर दिया जाता है, मार दिया जाता है। मुजफ्फरनगर राइट्स होते हैं जहां पे एक कम्युनिटी के लोगों को बिल्कुल एथनिक क्लिंजिंग कर दिया जाता है, निकाल दिया जाता है कि वापस ही नहीं आएंगे वहां पे वो। गुजरात आपके पास ही है, वहां का तो आपने देखा ही है क्या होता है 2002 में। कहाँ, वेयर वाज आवर नेशनल लीडरशिप? इट्स अ थिंक पॉइंट टू थिंक अबाउट। दूसरा चीज सोचिए, नेहरू कहते हैं, उनका नेहरू के बारे में अगर किसी को समझना है तो सबसे बढ़िया सोर्स मेरे हिसाब से वो जो चिट्ठियां लिखते थे चीफ मिनिस्टर्स को आफ्टर इंडिपेंडेंस, इन ट्राइंग टू मेक अ मॉडर्न डेमोक्रेटिक कंट्री, इज ट्राइंग टू एजुकेट एवरीबॉडी। तो रेगुलर चिट्ठियां लिखते थे और 5 वॉल्यूम में वो छपी हुई है। तो नेहरू जी 5 फरवरी 1948 को, दैट इज गांधी जी के हत्या के शॉर्टली आफ्टर, थोड़े दिनों में वो क्या कहते हैं, ये बड़ा इंपॉर्टेंट चीज है। वो कहते हैं अ डेलिबरेट कू डिटा वाज प्लान्ड इन्वॉल्विंग किलिंग ऑफ सेवरल पर्सन्स एंड द प्रमोशन ऑफ जनरल डिसऑर्डर टू एनेबल वन ऑर्गेनाइजेशन टू सीज पावर। वो कह रहे हैं कि ये कोई एक पागल आदमी का काम नहीं है कि गांधी जी को मार दिया, एक पूरी स्ट्रैटेजी थी कि गांधी जी को ऐसे लीडर्स के हत्या से एक सिचुएशन ऐसी क्रिएट हो जाए, एक जनरल डिसऑर्डर हो जाए जिसमें से जो
भारत की जो परिकल्पना थी, आइडिया ऑफ इंडिया, जिससे इंडियन स्टेट बनना था, वो ना बने और एक दूसरी परिकल्पना का स्टेट बने. That is an attempt to create the mirror image of Pakistan by creating a Hindu राष्ट्र. ये एक मौका समझा गया कि क्योंकि कम्युनल टेम्परेचर इतना हाई है, अब ये मौका है कि चलो अब हम हिंदू राष्ट्र बनाते हैं. ना कि जो 100 साल की आजादी की आंदोलन का जो परिकल्पना है, सेक्युलर डेमोक्रेटिक इंडिया, वो नहीं, अब हिंदू राष्ट्र बनाएंगे हम, जैसे कि पाकिस्तान में मुस्लिम पाकिस्तान बना है. पर नेशनलिस्ट लीडरशिप क्या करती है? फ्रॉम गांधी टू नेहरू, दे टेक इट ऑन अ टू पटेल, दे टेक इट ऑन अ वॉर फुटिंग. कहते हैं ये नहीं हो सकता, दिस वुड बी अ टोटल डिस्ट्रक्शन of the national liberation ideology. सबसे पहले तो सरदार पटेल, the deputy prime minister, home minister, with Nehru's support, puts 25,000 RSS people in jail, bans the RSS. और उससे ज्यादा इंपॉर्टेंट, क्योंकि ये बैनिंग से तो कुछ होता नहीं है, इसलिए उनको छोड़ भी दिया जाता है. And Nehru did not believe this is the way to make a democratic India. He turned the first general election into a referendum. ये बहुत इंपॉर्टेंट है. पहला इलेक्शन जो भारत में होता है 1950-51 में, उसमें ऑलमोस्ट अ सिंगल इशू इलेक्शन बनाने की कोशिश करते हैं जवाहरलाल नेहरू. He travels about 40,000 kilometers, speaks to about 3.5 crore people, 1 out of 10 people at that time. So like a hurricane, he goes around the country. And of course, with the full support of all the galaxy of leaders of our national movement, to argue and to ask the people of India that what India do you want? Do you want a secular democratic India, or do you want the mirror image of Pakistan? Pakistan की छवि में आप हिंदुस्तान बनाना चाहते हैं कि आप एक सेक्युलर इंडिया बनाना चाहते हैं? और नतीजा इसका ये होता है, एक ड्रामेटिक रिजल्ट्स in a peaceful election. ये भी याद रखिए, Holocaust like situation, riots, killings, refugees, उसके बीच में आप एक peaceful election करते हैं. First, the biggest election till date in the world at that time in terms of numbers of people. और उस election के नतीजे में जो communal forces हैं, जो सांप्रदायिक ताकतें थी, वो decimate हो जाती हैं, बर्बाद हो जाती हैं. मुस्लिम लीग तो वैसे ही आजादी के बाद का वो इरेलेवेंट हो जाती है, क्योंकि मुस्लिम लीग तो पाकिस्तान चली जाती है. और जो मेजॉरिटी कम्युनलिस्ट, जो हिंदू कम्युनलिस्ट भारत में थे उस वक्त, हिंदू महासभा, जनसंघ, राम राज्य परिषद, ये सब मिलके पहले इलेक्शन में दे गेट ओनली 6% ऑफ द वोट्स, 10 seats out of 489. So, and I'm telling you that this is just after the partition. So this was, communalism was pushed back for decades by the powerful impact of the Indian national movement. But unfortunately, it was not extinguished, जिसका नतीजा आज आप भुगत रहे हैं. नेहरू जी ने उस वक्त, ये 1949 की बात ही कर रहा हूँ, 48-49 में एक बहुत इंपॉर्टेंट बात कही थी. उन्होंने कहा था कि सांप्रदायिकता के खिलाफ लड़ना बहुत जरूरी है, खास करके इसलिए है कि अगर भारत में कभी लोकतंत्र को खतरा आया, अगर फांसीवाद का खतरा भारत को कभी आया, तो वो आएगा in the form of majority communalism. If fascism ever came to India, I'm quoting him, it will take the form of majority communalism. अगर फांसीवाद आएगी, लोकतंत्र नष्ट होगी, तो वो बहुसंख्यकों के सांप्रदायिकता से होगी. बहुत अर्ली वार्निंग देते हैं वो कम्युनलिज्म के इशू पे. दूसरा लेसन दैट वी कैन लर्न फ्रॉम नेहरू is on the second idea of the idea of India, that is democracy. ये भी बहुत इंपॉर्टेंट है, क्योंकि अगर आप आजकल ध्यान से अखबार देख रहे हैं तो आप देखेंगे कि दुनिया आजकल भारत को डेमोक्रेसी नहीं मानने को तैयार. वर्ल्ड में जो डेमोक्रेसी इंडेक्स बनाया जा रहा है, उसमें हम 53 नंबर पे पहुंच गए हैं. From one of the leading democracies in the world, we are now 53rd. We are now described as a flawed democracy.
स्वीडन का जो वीडम इंस्टीट्यूट है, उन्होंने भारत को कहा है कि अब डेमोक्रेसी नहीं है, ये इलेक्टरल ऑटोक्रेसी है। मतलब सिर्फ इलेक्शन जीत के डेमोक्रेसी नहीं बनती है। मान लीजिए आप रेसिज्म के बेसिस पे इलेक्शन जीत जाते हैं अमेरिका में कि कालों को मारो, तो क्या वो डेमोक्रेसी रहेगी? सो डेमोक्रेसी इज नॉट जस्ट विनिंग इलेक्शंस, ये जरूर याद रखना चाहिए। इलेक्शंस इज वन एलिमेंट इन डेमोक्रेसी। तो ये जो डाउनग्रेडिंग हो रहा है भारत का इन द डेमोक्रेसी इंडेक्स, उसके कारण भी दिए जा रहे हैं बाय दीज वेरियस रिपोर्ट्स। आप गूगल करेंगे तो सारे रिपोर्ट्स आपको मिल जाएंगे, डेमोक्रेसी इंडेक्स गूगल करेंगे तो वो कह रहे हैं कि द रीजन व्हाई वी आर डाउनग्रेडिंग इंडिया एज अ डेमोक्रेसी, इसलिए भारत को डाउनग्रेड किया जा रहा है कि दे आर क्रिएटिंग, द स्टेट इज हेल्पिंग क्रिएट एन एंटी minority feeling among the people, anti-Muslim in the Indian case. एक number one. Secondly, civil liberties, freedom of press, इस पे बहुत जबरदस्त अंकुश आने लगा है। फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन पे अंकुश आ रहा है, और सिविल सोसाइटी की जो इंडिपेंडेंस है, सिविल सोसाइटी मूवमेंट्स की जो इंडिपेंडेंस है, उनकी जो स्वतंत्रता है, उस पे भी बहुत जोर की चोट पड़ रही है। इसलिए इन कारणों के लिए भारत को अब डेमोक्रेसी इंडेक्स में लोअर किया जा रहा है। नेहरू का क्या पोजीशन था ऑन डेमोक्रेसी? नेहरू कहते थे डेमोक्रेसी एंड सिविल लिबर्टीज वर नॉन नेगोशिएबल। ही सेड आई वुड नॉट गिव अप द डेमोक्रेटिक प्रिंसिपल फॉर एनीथिंग। ये नॉन नेगोशिएबल है। अगेन, गांधी जी always put things better than anybody else. गांधी जी सिविल लिबर्टीज के बारे में कहते थे, सिविल लिबर्टीज, इंडिपेंडेंस, फ्रीडम ऑफ प्रेस, he said this is like the water of life. He says, have you heard anybody diluting water? अब दूध को डाइल्यूट कर सकते, किसी और चीज को डाइल्यूट, पानी को तो नहीं ना डाइल्यूट कर सकते। इन अदर वर्ड्स, इट्स नॉन नेगोशिएबल, इसको डाइल्यूट नहीं कर सकते आप, नहीं करना चाहिए। तो ये फ्री प्रेस, अलाउइंग द सिवियरेस्ट क्रिटिसिज्म ऑफ oneself वर सेंट्रल प्रिंसिपल्स फॉर नेहरू। वो कहते थे कि जब उनके खिलाफ अगर मान लीजिए क्रिटिसिज्म नहीं आ रहा, बहुत पॉपुलैरिटी के टॉप पे पहुंचे हुए थे, कोई क्रिटिसिज्म नहीं आ रहा था, तो अपने बारे में एक स्यूडोनिम, किसी और के नाम से आर्टिकल लिख के अपने आप को ही क्रिटिसाइज करते थे। चाणक्य के नाम से उनका बड़ा फेमस आर्टिकल्स हैं जो उन्होंने लिखे, जिसमें उन्होंने नेहरू की क्रिटिसिज्म करी, क्योंकि वो कहते हैं कि डेमोक्रेसी का मतलब ही है ऑपोजिशन होना चाहिए। ये जो और वो कहते हैं कि डेमोक्रेसी का मतलब है एक स्ट्रॉन्ग विपक्ष। ये विपक्ष मुक्त भारत का जो आइडिया है, ये बिल्कुल अनडेमोक्रेटिक है। उनको कहते थे कि, मैं उनका एक स्पीच कोट कर रहा हूं, एट द पीक ऑफ हिज पॉपुलैरिटी 1950, कोई आसपास भी नहीं था पॉपुलैरिटी में नेहरू के उस वक्त, वो कहते हैं, आई एम नॉट अफ्रेड ऑफ द ऑपोजिशन इन दिस कंट्री, आई डू नॉट वांट इंडिया टू बी अ कंट्री इन विच मिलियंस ऑफ पीपल से यस टू वन मैन, आई वांट अ स्ट्रॉन्ग ऑपोजिशन। और वो इन प्रैक्टिस वो स्ट्रॉन्ग ऑपोजिशन की कोशिश करते थे रखने की, उनकी तारीफ करने की। It's legendary how he used to praise Atal Bihari Vajpayee when he was leading a small party, कुछ भी नहीं था, and he would say, look at, watch this young man, he has the courage to oppose me, and etc etc। सब opposition को साथ लेके चलने की जो एक बात थी। मैं एक और उनका कोटेशन देता हूं, वो कहते थे, this country is too large a country with too many legitimate diversities। ये बहुत बड़ा देश है, बहुत ज्यादा इसमें विविधता है, to permit any so-called strong man to trample over people and their ideas। ये नोशन की दबंग एक लीडर आएगा और सब कुछ एक रास्ते में चलेगा, कहता है ये इस देश में नहीं होना चाहिए, ना हो सकता है। And he in practice tried to create this situation, inclusiveness। अगर आप नेहरू का पहला कैबिनेट देखेंगे आजादी के बाद, उसमें वो श्यामा प्रसाद मुखर्जी को डालते हैं जो कि हिंदू महासभा के लीडर हैं, उसमें अंबेडकर को डालते हैं जो कि कभी कांग्रेस में थे ही नहीं और गांधी जी के बहुत क्रिटिक थे। I'm giving you just two examples। और बाकी सारे जो करंट्स हैं उनको तो साथ लेके चलते ही थे, बट जो बिल्कुल डायरेक्टली उनके खिलाफ थे उनको भी साथ लेके चलने की एक मनसा थी।
and he creates these institutions of democracy, like the parliament. Parliament को respect to the parliament, the manner in which Nehru would sit through entire sessions at an old age also and answer each question. अब जब 62 वॉर होती है चाइना के साथ, इतना बड़ा एक सिचुएशन है जिसमें नेहरू पे बहुत अटैक होता है, he sits in the parliament and answers each question. कभी देखिएगा पार्लियामेंट्री डिबेट्स उस पीरियड का. He's an example of how a vibrant democracy survives. The cabinet system, C.D. देशमुख उनके फाइनेंस मिनिस्टर थे कुछ साल, उनकी ऑटोबायोग्राफी में वो कहते हैं कि नेहरू यूज्ड टू गेट वेरी एंग्री इफ कैबिनेट मिनिस्टर्स ran to him and say कि आप नेहरू जी क्या करें. वो कहते थे you are the cabinet minister, you take decisions, don't keep running to me. I don't want a system जहाँ पे one man takes all decisions, उसको सब कुछ पता है, इकोनॉमी, पॉलिटी, फॉरेन पॉलिसी, सब कुछ उसी को पता है ना. कुछ सीखने वाली बात है, जरा ध्यान दीजिएगा. Press, freedom of press पे तो Nehru was absolutely 100%. He said that freedom of press cannot be curtailed. चाहे वो मेरे पे क्यों ना क्रिटिसिज्म हो. R.K. Lakshman is famous for hundreds of cartoons making fun of Jawaharlal Nehru. He wasn't put in jail like these days. Before a comedian even cracks a joke, he's put in jail. अभी जोक भी नहीं क्रैक किया, पहले ही उसको जेल में डाल दिया. The independence of judiciary. Nehru was very, very keen that the judicial independence should not be. These are institutions of democracy, should not be questioned. उस पे भी जो एक हमला है वो आप खुद ही जानते हैं. जजेस ही मर जाते हैं, जस्टिस लोया मरी गए जैसे, या एमपीज बन जाते हैं या मिनिस्टर बन जाते हैं. मतलब बहुत खतरनाक सिचुएशन हो रहा है यहाँ पे भी. मोस्ट इम्पॉर्टेंट, क्योंकि मैं यूनिवर्सिटी के बच्चों के से बात कर रहा हूँ, Nehru was very keen. His role in trying to create an education system which was independent and dynamic was very, very important. मैं जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी से हूँ और उनकी नेहरू की एक स्टैचू है और उसके नीचे उनका ये बड़ा फेमस स्टेटमेंट इंस्क्राइब्ड है जो कि मैं आपसे शेयर करता हूँ. जवाहरलाल नेहरू ने कहा, a university stands for humanism, मानवतावाद, for tolerance, सहनशीलता, for reason, for the adventure of ideas. खुले सोच की जो एक रोमांच है वो यूनिवर्सिटी में होनी चाहिए. And the search for truth, सत्य की खोज यूनिवर्सिटीज में होने चाहिए. If universities discharge all these duties, then the nation, it is well with the nation and the people. और look what is happening to our universities. क्योंकि मैं खुद JNU से आता हूँ, हमें तो अटैक किया गया ये कह के कि हम तो आतंकवादी प्रोड्यूस करते हैं, टुकड़े टुकड़े गैंग वाले हैं हम, ये वो. Our students were picked up, arrested for years without any charges being even framed. Faculty was intimidated, punished. Syllabi is being changed forcibly by political forces are deciding your syllabus, not university, not your academic council, but somebody else tells you what should be your syllabus. यहां तक की सिचुएशन ये हो गया है कि आप अपने वेबिनार में क्या डिस्कस कर रहे हैं वो भी कंट्रोल हो रहा है. मैं तो आपको सलाम करता हूं आपके इंस्टीट्यूशन को कि आपको हिम्मत होगी कि मेरे जैसे देशद्रोही को बुला लिया आपने. मध्य प्रदेश के एक यूनिवर्सिटी में, अगर अखबार में है ये सब, बीइंग अ हिस्टोरियन आई डोंट गॉसिप नहीं करता हूं, जो कह रहा हूं सारे की एविडेंस है, एंड आई कैन साइट यू दिस एविडेंस, एंड दिस वाज अ वेरी फेमस केस. मध्य प्रदेश के वेल नोन यूनिवर्सिटी में एक कॉन्फ्रेंस ऑर्गेनाइज हुआ ऑन साइंटिफिक टेम्पर. कोई खतरनाक चीज पे नहीं कॉन्फ्रेंस था, टेररिज्म पे नहीं था, साइंटिफिक टेम्पर पे. और जिसमें 2 स्पीकर्स बुलाए गए थे. एक दिल्ली यूनिवर्सिटी के बहुत प्रसिद्ध हिंदी के प्रोफेसर हैं, प्रोफेसर अपूर्वानंद, आपने नाम सुना होगा, और दूसरे थे प्रोफेसर गौहर रजा, CSIR, सेंटर फॉर साइंस एंड साइंटिफिक इंडस्ट्रियल रिसर्च के एक बड़े सीनियर साइंटिस्ट. इन दोनों को बुलाया गया और कुछ लोगों ने, अब नाम नहीं लेने की जरूरत, आप समझ जाएंगे, उन्होंने कहा कि नहीं, ये नहीं बोल सकते इस सेमिनार में, ये बोलेंगे तो ये तो
देशद्रोही हैं, ये इनको नहीं, दिस कैनॉट हैपन। और जाके उन्होंने पुलिस में कंप्लेंट करी कि जी ये होगा तो यहाँ तो दंगा फसाद हो जाएगा, ये दोनों बोलेंगे तो। ये कॉन्फ्रेंस जो था वो मध्य प्रदेश की यूनिवर्सिटी और एक जर्मन यूनिवर्सिटी के कोलैबोरेशन से हो रहा था, जैसे आपका कॉन्फ्रेंस 2-3 ऑर्गेनाइजेशंस के कोलैबोरेशन से हो रहा है। तो इन्होंने तो पुलिस पे कंप्लेंट करी। द सीनियर पुलिस ऑफिसर टर्न्स अप एट द यूनिवर्सिटी, मीट्स द वाइस चांसलर एंड सेज ये आप नहीं कर सकते, ये आप करेंगे, अगर कुछ गलत नतीजा होगा तो यू आर पर्सनली रिस्पॉन्सिबल। वाइस चांसलर कहते हैं जी मैं क्या करूं, ये तो कॉन्फ्रेंस अनाउंस हो गई है, फॉरेन यूनिवर्सिटी के साथ है, ये वो सर नहीं हो सकता। सो दे इंसिस्टेड दैट दिस कॉन्फ्रेंस वाज नॉट हेल्ड, इट वाज अ वेबिनार। इन पुलिस प्रेजेंस दे इंश्योर्ड दैट कि बच्चे कंप्यूटर पे बैठ के उसको देख भी ना सकें, बट द फॉरेन यूनिवर्सिटी डिड नॉट एग्री, द वेबिनार डिड हैपन। बट आई एम जस्ट ट्राइंग टू टेल यू कि this kind of mind control over the university system is a very dangerous thing. अगर इसका कोई मिसाल आपको चाहिए तो मैं आपका बेस्ट मिसाल दूंगा कि जब हिटलर पावर में आए, सबसे पहला काम उन्होंने क्या किया, उस वक्त जर्मनी की जो सबसे एडवांस्ड यूनिवर्सिटी थी, फ्रैंकफर्ट यूनिवर्सिटी, उस पे हमला किया। उसके स्टूडेंट्स पे, उसके फैकल्टी पे बहुत लोगों को भाग जाना पड़ा वहां से। ये जो मैं किस्सा बता रहा हूँ, ये पीटर ड्रकर, वन ऑफ द मोस्ट वेल नोन मैनेजमेंट गुरुज who had to leave Frankfurt and go away to the United States. ये उन्होंने लिखा है फ्रैंकफर्ट में उस वक्त क्या होता है। तो ये बहुत एक अहम बात है कि जो नेहरू जी कह रहे हैं कि मानवतावाद, टॉलरेंस, सहनशीलता, खुले सोच का रोमांस ऑफ फ्री आइडियाज। यूनिवर्सिटीज में अगर फ्री आइडियाज नहीं है, डिबेट नहीं है, तो कहां पे होगा। चलिए, कमिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन, द इशू ऑफ इंडिपेंडेंस, सेल्फ रिलायंस। सेल्फ रिलायंस वर्ड जो है वो नेहरू ने इतना पॉपुलराइज किया था, उसको सिर्फ ट्रांसलेट करके आत्मनिर्भरता कहने से आप आत्मनिर्भर नहीं बन जाते, उसको कैसे इंप्लीमेंट करना था। और इस पे मैं 2 मिनट लेना चाहूंगा क्योंकि ये बहुत इंपॉर्टेंट थीम है। एट इंडिपेंडेंस नेहरू सेड वी आर ओनली पॉलिटिकली इंडिपेंडेंट, बट दैट डजंट मीन वी आर टोटली इंडिपेंडेंट। क्यों? क्योंकि जब हम पॉलिटिकल इंडिपेंडेंस हमें मिली, ही सेड वी आर इन अ न्यू कॉलोनियल सिचुएशन। क्यों? क्योंकि ही सेज जिनसे आपको पॉलिटिकल इंडिपेंडेंस मिली, आप अभी भी उन पे पूरी तरह से डिपेंडेंट हैं अपने इकोनॉमी के लिए। क्यों? क्योंकि अगर आजादी के बाद आपको प्रगति करना है तो आपको निवेश करना पड़ेगा, इन्वेस्ट करना पड़ेगा। मैन्युफैक्चरिंग में, इंडस्ट्री में इन्वेस्ट करने के लिए आपको क्या चाहिए? पैसों के सिवा मशीनरी चाहिए। भारत कोई मशीनरी नहीं बनाता था। 200 साल अंग्रेजी रूल का नतीजा ये हुआ, कॉलोनियल स्ट्रक्चरिंग ऐसे हुई दैट we did not make any machines, we did not even make machine tools, pliers और wrenches भी नहीं बनाते थे। 95% of machine tools had to be imported at independence 1947 में। तो आप आगे कैसे बढ़ेंगे? 1945 से भारत से इंडस्ट्रियल डेलीगेशन जाने लगी अमेरिका, इंग्लैंड, यूरोप, सारी जगह कि भाई आजादी के बाद हमको इन्वेस्ट करना है, प्लानिंग करनी है, आप हमको मशीन दीजिए। आप वही कटोरा लेके दुनिया में घूम रहे थे। तो नेहरू का रोल था कि ये इसको हमें रिवर्स करना है, नहीं तो ये आजादी कोई आजादी नहीं है। और ये वो करते हैं थ्रू द वेरी वेल नोन स्ट्रेटेजी कॉल्ड द नेहरू महालनोबिस प्लान। महालनोबिस के बारे में आप जानते हैं, स्टैटिस्टिशियन थे, वेरी वेल नोन इकोनॉमिस्ट। और इन जो सेकंड प्लान है भारत का, दूसरा पंचवर्षीय योजना है, वो ये नेहरू महालनोबिस की स्ट्रेटेजी थी, जिसके थ्रू उन्होंने एक कैपिटल गुड इंडस्ट्री बेस्ड इंडस्ट्रियलाइजेशन को पुश किया। कि कैपिटल गुड्स मतलब मशीनरी प्रोड्यूसिंग गुड्स को बनाने के लिए। संक्षेप में, क्योंकि इसमें टाइम मेरा खत्म होता जा रहा है, नतीजा इसके ये होता है कि आजादी के टाइम अगर हमको 100% मशीनरी इंपोर्ट करनी पड़ती थी कुछ भी इन्वेस्ट करने के लिए, मतलब कोई भी ग्रोथ के लिए, इन्वेस्टमेंट नहीं होगी तो ग्रोथ नहीं होगी, कुछ भी ग्रोथ के लिए हमें इंपोर्ट करनी पड़ती थी 100%। ये नेहरू महालनोबिस स्ट्रैटेजी पब्लिक सेक्टर के थ्रू, भारत हेवी इलेक्ट्रिकल्स, हिंदुस्तान मशीन टूल्स,
भारत अर्थ रिमूवर्स, IDPL, सारे जो पब्लिक सेक्टर बना के इन्होंने अपने कैपिटल गुड्स मशीनरी भारत में बनाने की कोशिश करी। नतीजा उसका ये हुआ कि 1960 में आपको सिर्फ 43%, 43% इंपोर्ट करना पड़ता था और 1970 में सिर्फ 9%। मतलब 90% ऑफ व्हाट यू नीडेड टू ग्रो, भारत की अपनी ग्रोथ मेंटेन करने के लिए 91% हम खुद ही अपनी मशीनरी पैदा कर रहे थे। हम सारी दुनिया पे बेस्ड डिपेंडेंट नहीं थे। दिस इज आत्मनिर्भरता, सिर्फ शाउटिंग से नहीं होता है। दिस इज व्हाट लेड टू इंडिया, it made it possible for India to have an independent foreign policy. This is what enabled India to lead the non-aligned movement. 100 countries, 100 देशों को इकट्ठा करके लीड किया नेहरू ने नॉन-अलाइंड मूवमेंट, कि हम ना अमेरिका के ना रशिया के सुपर पावर्स के हम वो नहीं बनेंगे, पिछलग्गू नहीं बनेंगे। हम अपना एक इंडिपेंडेंट पाथ चुनेंगे। ये तभी हो सकता था अगर आपने अपने इकोनॉमी को इंडिपेंडेंट किया। अगर आप इकोनॉमी को इंडिपेंडेंट नहीं करते तो आप ये इंडिपेंडेंट स्टांस नहीं ले सकते थे, आप दबाव में रहते। नेहरू को यह भी पता था कि सिर्फ मशीनरी से नहीं होएगा, अगर आपके पास अपने खाद्य पदार्थों की, फूड ग्रेन्स की सप्लाई नहीं है, तब भी आप इंडिपेंडेंट नहीं हो सकते। आपको पता है कि आजादी के 3 साल पहले, 4 साल पहले 1943 में 3 मिलियन पीपल, 30 लाख लोगों को भुखमरी से देहांत हो जाता है। इतना शॉर्टेज ऑफ फूड था भारत में, क्योंकि इंडियन एग्रीकल्चर कॉलोनियल इंपैक्ट से बिल्कुल डिस्ट्रॉय हो चुका था। तो आजादी के बाद का आप सोच सके लाखों टन हमको इंपोर्ट कर सकते थे। हमारा उस वक्त छवि ये थी, इंडिया हैड अ बेगिंग बोल इमेज, कि आप प्लीज हमें थोड़ा फूड एक्सपोर्ट कर दो, नहीं तो हमारे यहाँ तो लोग भूखे मरेंगे। ठीक है, उस सिचुएशन को रिवर्स करना नेहरू जी मेड एज वन ऑफ हिज मेजर प्लेटफॉर्म्स। ये मैं इसलिए हाईलाइट करना चाहता हूं कि नेहरू के बारे में एक और झूठ बहुत फैलाया जाता है कि ठीक है जी, नेहरू ने इंडस्ट्री तो बहुत बना ली, पर उन्होंने एग्रीकल्चर को बड़ा नेग्लेक्ट किया। आपने व्हाट्सएप यूनिवर्सिटी में बहुत सुना होगा कि नेहरू को तो लाल बहादुर शास्त्री आए जब ही तो फिर कुछ एग्रीकल्चर की तरफ, ग्रीन रेवोल्यूशन की तरफ चेहरा मुड़ा गया, नहीं तो नेहरू ने तो बिल्कुल एग्रीकल्चर को नेग्लेक्ट किया। दिस इज अ कंप्लीट लाई। मैं आपको 1-2 आंकड़े से इसको बताना चाहूंगा कि क्यों। इन द फर्स्ट 3 प्लान्स, पहले 15 साल नेहरू के अंडर इंडियन एग्रीकल्चर की जो ग्रोथ रेट थी, इट वाज 8 times हायर देन द प्रीवियस 50 years। 8 गुना तेजी से इंडियन एग्रीकल्चर ग्रो करता है आजादी के बाद। आजादी के 7 साल के अंदर, बाय 1957, करीब 150 साल पुराना जमींदारी सिस्टम को तोड़ दिया जाता है। भूमि सुधार, लैंड रिफॉर्म होती है, डिफेक्ट्स हैं उसमें, पर फिर भी द बैक्स ऑफ द जमींदारी सिस्टम वाज ब्रोकन बाय 1957। Nehru sets the stage for the Green Revolution, including the intensive agricultural district program, which was what was that Green Revolution strategy, is introduced in Nehru's time. The land reforms, the tractors, the diesel engines, the dams, the electricity that Nehru ji planned for is what enabled the Green Revolution. It happened after him, but it could not have happened if that input had not gone in. I will end this with just one quote from one of a very well-known agricultural economist. All of you would have read, whether you're in economics or in history, you have to read Daniel Thorner. Daniel Thorner से मैं आपको एक लाइन बताता हूँ इसके बारे में और फिर इस सब्जेक्ट को खत्म करते हैं। He says, Daniel Thorner कहते हैं, it is said that initial 5-year plans, जो शुरू के 5 वर्षीय योजनाएं थी, neglected agriculture. This charge, he says, cannot be taken seriously. इसको आप seriously नहीं ले सकते. The facts are that in India's first 21 years of independence, आजादी के पहले 21 साल में, more was done to foster change in agriculture, and more change has actually taken place than in the preceding 200 years. पिछले 200 साल में जो एग्रीकल्चर में नहीं हुआ है, वो ये पहले 20 साल में इंडियन एग्रीकल्चर में आता है। लास्ट वी कम टू द मोस्ट इंपॉर्टेंट
issue, education. Nehru realized that true sovereignty can come only if you are also independent in science and technology. जो एरिया बिल्कुल कॉलोनियल पीरियड में बैरन छूट गया था, एनकरेज ही नहीं किया जाता था, क्योंकि इवन इफ यू मेक योर ओन मशीन्स, बट इफ यू डोंट हैव द टेक्नोलॉजी, इफ यू डोंट हैव द साइंटिफिक इनपुट्स, then you will still be dependent on the advanced world for those. इसीलिए from the 1950s, and this is his brilliance, he is anticipating the knowledge revolution by half a century. 1950s में सिर्फ डैम्स नहीं बनते हैं, स्टील प्लांट्स नहीं बनते, 1950s में IITs बनती हैं, नेशनल फिजिकल लेबोरेटरी, नेशनल केमिकल लेबोरेटरी, भाभा एटॉमिक रिसर्च सेंटर, ऑल इंडिया इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंसेज, मैं बोलता बोलता थक जाऊंगा, जितने भी आप इंस्टीट्यूशन जानते हो एजुकेशन में 50s में आते ही उनको इंट्रोड्यूस करते हैं. इट इज बिकॉज ऑफ दिस दैट इंडिया इज एबल टू पार्टिसिपेट टुडे इन द इंफॉर्मेशन रेवोल्यूशन. आप जो इकोनॉमिक्स पढ़ते हैं, कॉमर्स पढ़ते हैं, आपको मालूम ही है कि इंडिया का जो जीडीपी है इस वक्त मोर देन हाफ, आधे से ज्यादा हमारा जीडीपी जो है वो सर्विस सेक्टर से प्रोड्यूस होता है. और सर्विस सेक्टर किस पे बेस्ड है? इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी पे बेस्ड है. और वो कैसे हुआ? क्योंकि जो इन्वेस्टमेंट 50s से हुआ इस एजुकेशन सेक्टर में, उसका नतीजा आज आप भुगत रहे हैं. सो नेहरू रिस्पॉन्सिबल नहीं थे फॉर द प्रॉब्लम्स, he created the base on which we are growing today. अब इस पे भी हमला हो गया, हमारे इंस्टीट्यूशंस पे भी हमला है जो हम उस वक्त नेहरू ने बनाए थे. नतीजा ये हुआ था कि सारे थर्ड वर्ल्ड से लोग इंडिया आते थे साइंस, टेक्नोलॉजी, इंजीनियरिंग, मेडिसिन पढ़ने. अब तो आप अखबारों में देख ही रहे हैं, हजारों लाखों के नंबर्स में हम भाग रहे हैं सारे दुनिया के देशों में, जहां मेरे को पता भी नहीं था कि मेडिकल कॉलेजेस हैं. कोई यूक्रेन जा रहा है, कोई चाइना जा रहा है, कोई कहीं जा रहा है. वी आर गोइंग ऑल ओवर द वर्ल्ड. वी आर डिस्ट्रॉइंग दिस इंफ्रास्ट्रक्चर. वी आर नॉट क्रिएटिंग मोर. एंड लास्ट नॉट द लीस्ट, साइंटिफिक टेम्पर. साइंटिफिक टेम्पर के साथ जो मजाक अब किया जा रहा है, it has made us the laughing stock of the world. From a modern, progressive, forward-looking country, we have made ourselves the laughing stocks of the world. हंसते हैं लोग हमारे पे. अगर आप वेस्ट के अखबार, मेजर अखबार पढ़े, फ्रॉम द गार्डियन टू न्यूयॉर्क टाइम्स टू Le Monde, किसी एक देश का नहीं, वो मजाक बनाते हैं इस चीज का कि हमारे बड़े से बड़े मंत्री साइंटिफिक कॉन्फ्रेंस में कहते हैं, डॉक्टर्स की कॉन्फ्रेंस में कहते हैं कि हमको प्राचीन भारत में प्लास्टिक सर्जरी आती थी, और उसका प्रूफ ये है कि गणेश जी का जो सूंड है वो प्लास्टिक सर्जरी से किया गया. मतलब माइथोलॉजी को आप साइंस बताते हो. गवर्नर ऑफ वन स्टेट इन इंडिया इन अ इंजीनियरिंग फेयर सेड दैट हमको एंशिएंट इंडिया में सब कुछ आता था, हमारे पास न्यूक्लियर टेक्नोलॉजी थी. और प्रूफ क्या देते हैं? वो कहते हैं जी अर्जुन का जो तीर था ना, उसके सामने न्यूक्लियर बॉम्ब फिक्स था. He had a nuclear tipped arrow. Now this is not being said by some village buffoon. This is being said by leaders of our country, you know. So what we are doing is pushing people back into obscurantism. नतीजा उसका ये होता है कि हम कोरोना को वैक्सीन से नहीं, पर गोबर से, गोमूत्र से, ताली से, थाली से, गंगा स्नान से उसको लड़ने की कोशिश करते हैं. It's a travesty of the scientific temper. Last 2 मिनट और लेना चाहूंगा. The issue of the poor. Nehru was never to lose track of the need to uplift the poor. जो मैंने कहा कि जो पांचवा या चौथा हमारे राष्ट्रीय आंदोलन के परिकल्पना में आइडिया ऑफ इंडिया का एक हिस्सा था गरीब नवाजी. I'm quoting him. In 1952, he says, if poverty and low standards continue, then democracy ceases to be a liberating force. It must therefore aim constantly at the eradication of poverty. In other words, political democracy is not enough. It must develop into economic democracy also. And as you know, Nehru takes big steps in trying to include the poor
in the development of the country, beginning with the land reforms and the Green Revolution, the community development program, the public sectors, the trade union rights to workers and peasants, etc. हर दिशा में कोशिश चलती है इसको, और उसका बिल्कुल कॉन्ट्रास्ट आप आज देख रहे हैं, जो कि शॉकिंग है in a sense. The level of inequality that India is witnessing today is obscene. I mean, I don't have any other word to describe it. Obscene levels of inequality, जो हम सोच भी नहीं सकते थे आज से 40-50 साल पहले. I mean, the images which are now all over the newspapers in the world of thousands of bodies floating in the river because they don't even have the money to cremate their dead. Thousands of people walking thousands of miles with their old, with their children, with their deformed or ill people in the scorching heat of 45 degrees to the villages because a sudden lockdown has been done with no support from the state. This was unimaginable at an earlier time. नतीजा इसका ये है, ये मेरे स्टैटिस्टिक्स नहीं है, एक तो ये फोटोग्राफिक व्यू है, दूसरा global statistics, World Bank statistics. We are among the lowest in the world in the hunger index. अपने आप को हम विश्व गुरु बताते हैं, पर भूखमरी के इंडेक्स में we are among the lowest. We are close to sub-Saharan Africa. We are worse than Bangladesh, Pakistan, Nepal, Sri Lanka. 50% of our children are malnourished. मेरे फिगर्स नहीं है, सरकारी फिगर्स हैं. 50%. 2 में से 1 बच्चा malnourished है, उसको नहीं मिलता है. ह्यूमन डेवलपमेंट इंडेक्स में भारत हर साल गिरता जा रहा है, ऊपर नहीं जा रहा. मैं आखिर में ये कहना चाहूंगा कि आजादी के कुछ साल पहले रविंद्रनाथ टैगोर, जस्ट बिफोर हिज डेथ, उन्होंने कहा था कि अंग्रेजों को तो एक दिन जाना ही पड़ेगा, क्योंकि बाय द 1940s, he died in 1941 I think, it was clear that the British will have to leave. तो उन्होंने कहा कि उन्हें अंग्रेजों को एक दिन तो जाना ही पड़ेगा. But when they go, Tagore said, what mud and filth will they leave behind? क्या गंद और कीचड़ छोड़ के जाएंगे? अंग्रेज क्या गंद और कीचड़ छोड़ के गए थे? जब अंग्रेज गए भारत से तो 92% of the Indian people were illiterate. Of the women were illiterate, 84% of total Indians were illiterate. The average survival rate was less than 30. मतलब 30 साल की उम्र अगर पहुंच जाती थी एवरेज में, तो आप बहुत गनीमत है, क्योंकि उसके पहले ही लोग मर जाते थे. एवरेज मतलब गरीब तो किस उम्र में मरते थे आप सोच ही सकते हैं. जब भी लोगों की इतनी बड़ी बड़ी फैमिलीज जरूरी थी कि 8-10 बच्चे नहीं होंगे तो कम से कम आधे तो मर ही जाएंगे. उस सिचुएशन से भारत का निर्माण करना था. From this mud and filth, India had to be raised up, and Nehru, along with the glow of the national liberation struggle, took major steps to move us away from that mud and filth. What we are doing today is pushing ourselves back into that mud and filth, towards old obscurantist ideas, towards disempowerment, towards communal hatred. अंधविश्वास, सांप्रदायिक घृणा, गुलामी की तरफ हम स्टेप्स रखते जा रहे हैं. हमें 75 साल आजादी के मौके पे अपने आजादी की आंदोलन के जो मुख्य मूल्य हैं उनको दोबारा याद करना चाहिए, ताकि we can once again revive and be one of the frontier nations in the world, to be proud of being that, rather than be once again be a country which the world is laughing at. Thank you so much. धन्यवाद सर. अतिशय ओघवत्या वाणीमध्ये कमी वेळामध्ये सरांनी स्वातंत्र्याच्या 75 वर्षाचा आढावा घेतलेला आहे. खरं तर खरं बोललं तर बरं वाटत नाही आणि बरं बोललं तर खरं वाटत नाही, अशी आजची अवस्था झालेली आहे. याविषयीची वेदना देखील सरांच्या मनोगतातून या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. सर, निश्चितच तुम्ही नक्षलवादी वगैरे काही नाही. तुमच्यावरती हे जे काही आरोप आहेत ते खोटे आहेत, हे सर्व आम्ही जाणतोच आहोत. आपल्या वाणीनं आम्हा सर्वांना आपण तृप्त केलेलं आहे. आपल्यातली जी
भारतीय देशावरली निष्ठा, भारतीय म्हणून आपली असणारी जबाबदारी, या सगळ्या गोष्टी आपल्या व्याख्यानातून आम्हा समोर आपण ठेवलेल्या आहेत. न लगे चंदना सांगावा परिमळ, वनस्पती मेळ हाकारुनी, अंतरीची धावे स्वभावे बाहेरी, धरिताही परी आवरेना. अशा पद्धतीनं आपल्या अंतर्मनातली जी काही तळमळ तडफड देशाविषयी आणि देशभक्तीविषयीची जी आहे ती आपल्या या व्याख्यानातून जाणवली. आपण 1947 पासून ते साधारणतः स्वातंत्र्यपूर्व कालखंडातील काही मोजक्या घटनांचा आढावा घेतला आणि स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये दिवसेंदिवस होत चाललेली जी काही पडझड आहे ती देखील आपण आपल्या या व्याख्यानातून व्यक्त केली. निश्चितपणानं सर या आपण दिलेल्या विचारावरती आम्ही सर्वजण वाटचाल करू. पुन्हा एकदा आपले आभार मानतो सर. धन्यवाद सर. यानंतर खरोखरच ज्ञानेश्वरांनी जसं म्हटलेलं आहे, जयाचे नि आठवे शब्दसृष्टी आगवे सारस्वत आगवे जीवेशी ये. अशा पद्धतीनं आमच्या मुखावरती शब्द आणणारे, आम्हाला सदैव प्रेरणादायी असणारे आमचे दैवत आणि मराठीतील एका कवितेप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. अशा पद्धतीने देणाऱ्याचे हात घेऊन दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या सगळ्याच आघाडीवर असणारे आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय खापणे साहेब यांना मी विनंती करतो की साहेबांनी आपलं अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी प्रकट करावं. साहेब जॉईन होत आहेत, काहीतरी अडचण येत आहे. आता काय जॉईन होत नाही बघा. आवाज येतोय? व्हिडिओ ऑन करा साहेब. व्हिडिओचा तुमच्याकडूनच प्रॉब्लेम आहे. बिकॉज होस्ट हॅज डिसेबल इट. व्हिडिओ ऑन करा. व्हिडिओचा त्यांच्याकडून प्रॉब्लेम आहे. तुमच्याकडे काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं. होस्टने नाही. आता करा म्हणत सरांना. डबल क्लिक करा आणि ते इकडे डबल क्लिक ते डबल क्लिक करा. व्हिडिओ ऑन करा म्हणत.
हा मोबाईल जरा एका मिनिटात हा. हॅलो मिश्राम सर. हा सर. हा, कारण इथे आम्हाला मेसेज आहे, यू कॅनॉट स्टार्ट युअर व्हिडिओ बिकॉज द होस्ट हॅज डिसेबल्ड इट. तुम्ही अनेबल करायचे. अनम्यूट करायचं आहे. नाही अनेबल व्हिडिओ अनेबल करायचं. हेमंत बघ ना, हेमंत. सर आता व्हिडिओ ऑन करा सर. साहेब तुमचा व्हिडिओ ऑन करा. झालं ना, मिळालं का? हो झालं सर. तुम्हाला आवाज येतो ना आता? हा येतोय. हॅलो, नमस्कार. 75 years of the Indian independence च्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम माझ्या कॉलेजतर्फे ठेवला आहे. याबद्दल मी सर्व माझ्या कर्मचाऱ्यांचे आभार मानतो. तसेच ज्या व्यक्तींचे ज्या व्यक्तीने आपल्याला आता गाईड केलं ते डॉक्टर आदित्य मुखर्जी साहेब. खरं तर खूप काही आम्हाला घेण्यासारखी गोष्ट त्याच्यातून मिळाली. मुखर्जी साहेब जेव्हा भाषण करत होते तेव्हा मला खरं तर अब्दुल कलाम साहेबांची आठवण आली. त्यांची बोलण्याची शैली. मराठीमध्ये बोललं तर चालेल ना? हॅलो, चालेल बोला साहेब. मराठीत. हा, तर खरं तर मुखर्जी साहेबांनी केलेलं भाषण ऐकून मला आज एका थोर व्यक्तीची आठवण झाली, ते म्हणजे अब्दुल कलाम साहेब. खरंच मी नमस्कार करतो साहेब आपल्याला. या कार्यक्रमाला, आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला आपण जॉईन झालात त्याबद्दल आपले आम्ही खूप खूप आभारी आहोत साहेब. आमचं कॉलेज एका ग्रामीण भागामध्ये आहे आणि अशा ठिकाणी आपण आम्हाला सहकार्य केलात ते अतिशय मोलाचं सहकार्य आहे. मी व्यक्तिशः आपले सगळ्यांचे आभार, सगळ्यांतर्फे, माझ्या स्टाफ तर्फे मी आपले मुखर्जी साहेब तुमचे आभार मानतो. मी खरं खूप चांगला कार्यक्रम आपण हाती घेतलात आणि त्याला आपलं सहकार्य लाभलं. तसेच सॉरी सर, मला माफ करा थोडं. सरांना मला वाटतं थोडं हिंदीतून थोडं बोललं तर चालेल, त्यांना कळलं नाही तुम्ही काय म्हटलं तर. बरं चालेल. मी हिंदीतून बोलतो. सर सॉरी. नाही, नो प्रॉब्लेम सर, नो प्रॉब्लेम. म्हणून मी विचारलं होतं ना कसं बोलूया. ॲब्सोल्युटली प्रॉब्लेम नहीं। साहब आदित्य मुखर्जी साहब, आपने जो अभी हम लोग को स्पीच दिया, सब जो पहले आप सब बारे में बोले, नेता लोग के बारे में बोले, पॉलिटिकल के बारे में बोले, तो सच्ची साहब आपको मैं धन्यवाद देता हूँ। आप जब अभी जब आपका स्पीच चालू था, जब भी मेरे को अब्दुल कलाम साहब की याद आई। सेम स्टाइल में, सेम भाषा में, सेम पिच आपने किया। बहुत बहुत ऐसा लगा क्या हम लोग को आज ऐसा हमारे गांव में, एक खेड़े गांव में हमारे बुजुर्ग नेता वो नॉन पॉलिटिकल है, वो हमको मिले। इसके लिए मैं आपका बहुत बहुत आभारी हूँ, एकदम बहुत बहुत आभारी हूँ साहब। तो अभी बोलने जैसा क्या है, आप लोग जैसे महान व्यक्ति
हमारा एक छोटा कॉलेज है, वो कार्यक्रम के लिए आप उधर अटेंड हुए। मुखर्जी साहब है, प्रकाश मेश्राम साहब है, लहू पचांग साहब है, प्रोफेसर स्मिता शुक्ला मैडम है, और हमारे कॉलेज के इंचार्ज प्रिंसिपल मेश्राम सर है, और मेरे सब कर्मचारी, सबने जो प्रोग्राम किया है वो सब लोग को मैं धन्यवाद देता हूँ। अभी आगे हमारे पास कुछ बचा ही नहीं है साहब, आपके सामने हम बात क्या करेंगे। आप जो हम लोग को भाषण दिए, हम लोग को जो आप गाइड किए, उसके आगे हम कुछ भी बोल नहीं सकते। तो सब मैं सोचता था, पॉलिटिकल के ऊपर भी बात की आपने, ये अभी जो चल रहा है उसके ऊपर बात की है। एक मेरे को एक ऐसा लगा, अर्जुन का धनुष्य बाण था, उसके ऊपर क्या था वो आप बोले, तो ऐसा लगा साहब हम लोग बच्चे हो गए आपके सामने, और बच्चे हो गए हम लोग स्कूल में पढ़ रहे। ऐसा ही लगा, जो हिस्ट्री में नहीं हुआ वो आज हम लोग को आपने सब बताया, ऐसा होता है क्या होता है। मैं बहुत इससे सुन रहा था साहब आपका भाषण, तो आप बहुत अच्छा गाइड किए साहब। हम लोग एकदम खेड़ेगांव में हमारा कॉलेज है, मेरे को लगता है आप उधर पहुंच नहीं सकते थे, मगर आप इसी माध्यम से आप हमारे साथ में आए, इसलिए वापस आपको मैं धन्यवाद देता हूँ। मेरा साहब 2017 में नैक था कॉलेज का, 16-17 में, जब भी कलकत्ता से सरकार साहब आए थे, स्मृति कुमार सरकार साहब आए थे, तो आपकी जो बोलने की स्टाइल है वो सरकार साहब को भी मैंने याद किया। चेयरपर्सन थे साहब नैक के, कलकत्ता से आए थे, अभी भी मैं उनका कॉन्टेक्ट में हूँ, तो फोन करते हैं साहब हमारे कलकत्ता में आ जाओ। ये तो दूसरी बात है साहब, मगर बात ऐसी है, ऐसे आदमी हमारे साथ बात कर सकते हैं और हम लोग को गाइड कर सकते हैं, इसके लिए हम लोग हमारा सौभाग्य की बात समझते हैं, सौभाग्य है। आपके जैसे और आदमी मिलना चाहिए, मगर अभी इसके आगे का जनरेशन में बहुत मुश्किल है साहब। आगे का ये जो जनरेशन है 20 से आगे, 2022 से आगे का जनरेशन है, बहुत मुश्किल है साहब। मेरे सीनियर क्लार्क थे, उन्होंने बोला साहब बहुत अच्छा भाषण दे रहे हैं, साहब बहुत अच्छा स्पीच दे रहे हैं, तो मैंने इधर सब काम बंद करके इधर आपके साथ में मैं जुड़ा हुआ हूँ। अगर कभी ऐसा मिलने का अगर मौका आए तो हम लोग मिल भी सकते हैं साहब। और बहुत धन्यवाद आपका, आप लोग हमारे ये छोटा सा कार्यक्रम के लिए आप इधर अटेंड हो गए, हम लोग को सब आपने सब गाइडलाइन दिया, गाइडेंस किया, इसके लिए वापस आपका मैं आभार मानता हूँ। और ऐसे ही कार्यक्रम होंगे, तो ये एक्चुअली साहब ये जो प्रोग्राम है ये बच्चे लोग सुनना चाहिए, जो कॉलेज के स्टूडेंट्स वगैरह है ना साहब, वो सुनना चाहिए। अभी मेरे को ऐसा ही लगा साहब, मैं एक स्कूल में गया, उधर हमारे लेक्चर टीचर हम लोग से बात कर रहे हैं और मैं वो सुन रहा हूँ, एकदम दिमाग से वो अर्जुन का बाण के बारे में बोले, उन्होंने बाम लगाया तो क्या हो गया, तो कैसा ये एकदम एक अजूब सा जैसा बात है सब। ये अभी सब लोग आगे बात करेंगे, तो वो भी हम लोग, मैं इधर से, मैं बॉम्बे में हूँ साहब, बॉम्बे से मैं बात कर रहा हूँ, आप तो मेरे को लगता है दिल्ली में है, तो बहुत आपका मिलने जैसी बात है साहब। ऐसा कभी मौका आएगा तो हम लोग आपको इनवाइट करेंगे। ये अभी कोविड का टाइम खत्म हो रहा है, तो मुखर्जी साहब हम लोग मिलेंगे, और एक दिन मैं आपको ऐसा मेरा खेड़ेगांव में लेके जाऊंगा आपको। रत्नागिरी में एक छोटा सा गांव है राजापुर, उधर एक छोटा सा गांव है, एकदम हिली एरिया है। तो अभी मेरा बोलने का मतलब क्या साहब, जब भी सरकार साहब आए थे नैक के लिए, जब भी वो पहले इतने स्ट्रॉन्गेस्ट बात किया हम लोग के साथ में, और जो देखा ना मुखर्जी साहब उधर का एटीट्यूड, हम लोग के लोग, हम लोग का उधर का एक बोलते हैं ऐतिहासिक जो गांव है वो सब देख रहे थे, तो उनको लगा वो सब भूल गए बाद में, एकदम स्ट्रांग आदमी थे। बोले हम लोग ऐसा, मैं कोई तुमको मदद नहीं करूंगा, ऐसा इनलीगल मैं कुछ नहीं करूंगा। मेरे को भी लगा साहब अभी आगे क्या करते हैं, मगर वो अच्छा अच्छा हुआ साहब, जब भी आपकी याद आई, और आपकी एक याद आई अब्दुल कलाम साहब की, ऐसे उसी लेवल तक आप गए आदमी हैं। वापस मैं आपका बहुत आभारी हूँ, मैं आपको नमस्कार करता हूँ साहब। और ये प्रोग्राम के लिए आप मेनली अटेंड हुए, इसके लिए मैं आपका बहुत वापस आभारी हूँ। और सभी लोगों ने जो पार्टिसिपेट किया है, वो लोग को मेरा कॉलेज के तरफ से, मेरे स्टाफ के तरफ से, मेरे तरफ से मैं वापस आपको सबको धन्यवाद देता हूँ। अभी टाइम हो गया है साहब, इसके लिए मैं ज्यादा बात नहीं करूंगा। मेनली इसमें क्या हो गया, मैं आदित्य मुखर्जी साहब के लिए मैं रुका था साहब, कभी खत्म करते हैं, मैं 2 बात करूंगा, उनके बारे में मैं अच्छा बात करूंगा, उनके बारे में मैं अच्छा बोलूंगा,
तो इसके लिए मेरे को आपने भी मुखर्जी साहब मौका दिया, मेरा कॉलेज की तरफ से, मेरे स्टाफ के तरफ से, बाकी सब मेरे जो अभी आज कार्यक्रम के लिए सब लोग जो उधर ज्वाइन हुए उनके लिए मेरा सबको आपका सबके लिए मेरे से आपको मैं धन्यवाद देता हूँ और नमस्कार करता हूँ और मैं रुकता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद साहेब। एक या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याच्या राजधानीतून बोलतायत, तर कार्यक्रमाचे मार्गदर्शक बीजभाषक देशाच्या राजधानीतून भाषा असा हा अनोखा योगायोग आमच्या या छोट्याशा कॉलेजला अनुभवता आला। निश्चितच हा सुवर्ण दिन आहे। साहेबांनी अतिशय जे काही कमी बोलतात पण ते भावनेनं उत्तमलेले शब्द आणि मायेनं प्रेमानं उत्तमलेले शब्द बोलतात। साहेबांचं या ठिकाणी छोटस जे काही मनोगत आहे ते निश्चितच सर्वांना प्रेरणादायी आहे। त्यानंतर ह्या पहिल्या सत्रासाठी अतिशय उत्कृष्ट असं सत्र झालं। साहेबांनी जसं सांगितलं तसं आम्ही अगदी म्हणजे दुर्गम भागामध्ये काम करणारी मंडळी आहोत, त्यामुळे थोडेफार प्रारंभी आपल्याला काही अडचणी आल्या, पण या सगळ्यावर मात करत आपण एका चांगल्या दिशेनं काम करतो आहोत, चाललो आहोत। आता या पहिल्या सत्र अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे, पण अन्न कितीही गोड असलं तरी थांबण्यासाठी एक मर्यादा असते। तशाच पद्धतीनं उगीच निंदा स्तुती कुणाची सोय तास्तव करू नको, दिली स्थिती देवाने तीतच मानेस तू, कधी विटू नको, आता तुझं बुज सांगतो, सत्कर्मा तू टाळू नको। अशा पद्धतीने आम्हाला नेहमी संदेश देणारे माझे वरिष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक संजय निंबाळकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या सत्राचं आभार प्रकटीकरण करावं। नमस्ते। हमारे महाविद्यालय की ओर से एक दिवसीय अंतर विद्या शाखीय राष्ट्रीय ई परिषद का आयोजन हो रहा है और इस समारोह के प्रथम सत्र के समापन सत्र में मैं आपके सामने प्रस्तुत हूँ। भारत के आजादी के बाद इस 75 वर्षों में विविध जो स्थित्यंतर आ गई है अथवा विविध मुद्दों में जो परिवर्तन आ गया है उस पर एक चर्चा हो, लोग अपने अपने मत व्यक्त करें, अपने विचार रखें, इस उद्देश्य से इसका यह आयोजन हो रहा है। और इस सत्र के लिए प्रथम सत्र के लिए अध्यक्ष के रूप में यहाँ हमारी संस्था के अध्यक्ष माननीय मनोहर जी खापने साहब उपस्थित रहे। उन्होंने अपना कीमती समय हमारे लिए यहाँ दिया और हमें मार्गदर्शन भी किया, इसलिए मैं अपने महाविद्यालय की ओर से उनका आभार व्यक्त करता हूँ। साथ ही आज तक हमने केवल जेएनयू का नाम सुना है, दर्शन नहीं हुआ है अभी तक दिल्ली जाकर जेएनयू देखने का, लेकिन वहां के विद्वान डॉक्टर आदित्य मुखर्जी सर, उन्हें आज सुनने का बड़ा मौका मिला हमें। आजादी के इस 75 सालों में जो हमने, हमारी उम्र नहीं है लेकिन वो जो विचार है वो विचार उन्होंने जो अनुभव किया है वहां बैठ के, दिल्ली में बैठ के, जेएनयू जैसे यूनिवर्सिटी में, तो उन्होंने जो यहाँ विचार हमारे सामने रखे वो बड़े यानी कि अभ्यासपूर्ण ऐसे विचार थे। तो उन्होंने ये जो कीमती समय हमारे महाविद्यालय के लिए दिया और ये विचार उनसे हमें लाभान्वित किया, इसलिए मैं अपने महाविद्यालय की ओर से, हमारे संस्था की ओर से सर को भी धन्यवाद ज्ञापन करना चाहता हूँ। इस समारोह में विशेष उपस्थिति के रूप में हमारे संस्था के सर चिटनीस माननीय श्री चंद्रकांत जी लिंगायत सर उपस्थित रहे, उनका भी मैं आभार व्यक्त करता हूँ। साथ ही आईसीएसआर मुंबई की संचालिका प्रोफेसर स्मिता शुक्ला जी मैडम भी, उन्होंने भी अपना योगदान इस कार्यक्रम के लिए दिया, अपनी उपस्थिति दिखाई, संदेश भेजा, इसलिए उन्हें भी मैं धन्यवाद ज्ञापित करता हूँ। इस सत्र में मुंबई इतिहास विभाग के प्रमुख डॉक्टर प्रकाश मसराम जी उपस्थित रहे हैं, उन्हें भी हमारे महाविद्यालय की ओर से मैं धन्यवाद देता हूँ। बीजभाषक के रूप में उपस्थित आदित्य मुखर्जी जी का परिचय देने के लिए इतिहास विभाग के
डॉक्टर नीता खांडपेकर मैडम जी यहाँ उपस्थित रहे, उनका भी मैं यहाँ आभार व्यक्त करता हूँ। साथ ही हमारे इस कार्यक्रम के प्रस्तावना करने वाले मेरे दोस्त डॉक्टर एडी पाटिल सर, उन्हें भी मैं धन्यवाद देता हूँ। और इस प्रथम सत्र का बढ़िया तरीके से जो संचालन किया वो हमारे मराठी के विभाग प्रमुख डॉक्टर विकास पाटिल, उन्हें भी मैं धन्यवाद देता हूँ। साथ ही इस कार्यक्रम के लिए उपस्थित सभी प्राध्यापक आभार व्यक्त करके ये प्रथम सत्र यहाँ संपन्न हुआ ऐसे घोषणा कर देता आणि ते हूँ। ऑनलाईनचे BL आहेत ना, ती सगळी पाठवायला लागतील ना, ती कशी ती नंतर ठरवूया संध्याकाळी. पण एक सरेंडर करायचं कोणाला पाठवताय? एक 15 मिनट के बाद तुरंत दूसरा सत्र आणि शुरू हो गाडी जाएगा। काढायला जाऊन येऊया. प्रथम सत्र के यहाँ संपन्न हुआ है। धन्यवाद सर। धन्यवाद, नमस्कार, थैंक यू वेरी मच. आप सबका बहुत धन्यवाद. आई रियली एंजॉयड माय. थैंक यू. Thank you, sir. Thank you, thank you, thank you. It was a great pleasure listening to you. Thank you. Thank you so much. Thank you. Thank you very much, sir, for giving a very valuable and insightful, lecture as a keynote speaker on this e-national conference. So, on behalf of the Department of History and behalf of the Sri Manohar Pachal College, I heartily very much thankful to you, sir, for this great occasion. Thank you, sir. Thank you very much. Thank you. Thank you, sir. Thank you, thank you, thank you, thank you. With your permission, I will take my leave then. Thank you. Thank you very much. Thank you, sir. Thank you, thank you. Okay. All my dear participants and delegates, we will start our second session within 10 minutes. So I request all the delegates, don't leave the meeting. एक काम होतं, मी गेलो तर चालेल ना? मी नंतर होतो जॉईन थोड्या वेळाने, मग कधी ते मला फोन करा. जरा बँकेत काम जरा जाऊन येतो. हा, एकदम छान झाला कार्यक्रम, एकदम चांगला बोलले. त्यांचा नंबर पण पाठवा ना, त्यांचा नंबर श्री मनोहर हरी नंतर पाठवून द्या, मी बोलेन त्यांच्याशी. वाणिज्य महाविद्यालय एकदम चांगलं भाषण केलं, एकदम चांगलं केलं. तालुका राजापूर रत्नागिरी. आम्ही करतो मग नंतर फोन. IPS विभाग, मग तुम्ही जेव्हा गरज असेल तर मला फोन करा. आणि जरा बँकेत जाऊ. इतिहास विभाग, मुंबई विद्यापीठ आयोजित भारतीय सामाजिक विज्ञान अनुसंधान परिषद मुंबई यांच्या मार्फत भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्ष या विषयावरील एक दिवसीय आंतर विद्याशाखीय राष्ट्रीय परिषदेच्या दुसऱ्या सत्रामध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. मित्रहो, भारत देशाचे अमृत महोत्सवी वर्ष हा एक काळाचा मोठा टप्पा आहे. या टप्प्यामध्ये अनेक शतकांचा ज्ञात अज्ञात इतिहास सामावलेला आहे. या काळातील नव्या भारताच्या उभारणीचा मार्ग अधिक प्रशस्त करणारा विकासाचा इतिहासही आहे. भारताच्या इतिहासात हे शतक अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्यपूर्ण ठरले आहे. या शतकाने आपणा सर्वांना एक राष्ट्रवाद शिकवलेला आहे. या शतकाने प्रगतशील परिवर्तनाची प्रेरणा दिलेली आहे. अर्थात सगळ्या गोष्टी सहज घडल्या नाहीत. यामागे एक व्यापक सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक व औद्योगिक पार्श्वभूमी आहे. याच पार्श्वभूमीमुळे आपल्या परंपरागत स्थितिशीलतेचा भंग करून नव्या बदलाचा स्वीकार करता आला. आज आपला देश अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. ही घटना अनेक कार्यांनी महत्वाची आहे. पण या कालखंडाचा परिशीलन करायचं तरी कसं, या काळाचं मूल्यमापन करायचं तरी कसं, म्हणजे भौतिकदृष्ट्या संपन्न होत असताना आपल्या समाज व्यवस्थेचे निकोप विश्लेषण करू शकतो का,
या सर्व विषयांवर परिसंवाद घडवून आणण्यासाठी भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्ष या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय ऑनलाईन परिषद आमच्या महाविद्यालयामध्ये आयोजित केली आहे. या दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर लहुपंचांग, प्राचार्य SMDN कॉलेज कणबोली, सदस्य इतिहास अभ्यास मंडळ मुंबई विद्यापीठ यांचा परिचय करून घेण्यासाठी मी डॉक्टर SS वाघमारे यांना निमंत्रित करतो. धन्यवाद सर. या ठिकाणी आजच्या या दुसऱ्या सत्राचे जे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत डॉक्टर सुधाकर लहुपंचांग सर, हे सध्या SMDN कॉलेज कळंबोली या ठिकाणी प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर मुंबई विद्यापीठातील इतिहास अभ्यास मंडळाचे ते सदस्य आहेत. त्यांची शैक्षणिक पात्रता MA, MPhil, PhD हे त्यांनी इतिहासामध्ये कंप्लीट केलेले आहे. अध्यापन अनुभवाचा विचार केला असता सिनियर कॉलेज पदवी स्तरावर त्यांनी आतापर्यंत 30 वर्ष सेवा बजावलेली आहे. त्याचबरोबर पदव्युत्तर स्तरावर 16 वर्ष सेवा बजावलेली आहे. त्याचबरोबर NSS कार्यक्रम अधिकारी म्हणून त्यांनी 7 वर्ष कार्य केलेलं आहे. वाईस प्राचार्य म्हणून त्यांनी आतापर्यंत 4 वर्ष कार्य केलेलं आहे. तर प्राचार्य म्हणून त्यांनी 14 वर्ष या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत आणि सध्या ते कळंबोली या ठिकाणी प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आतापर्यंत 1 ओरिएंटेशन कोर्स व 4 रिफ्रेशर कोर्स पूर्ण केलेले आहेत. कॉन्फरन्स, वर्कशॉप आणि सेमिनार मधील सहभागाचा विचार केला असता इंटरनॅशनल कॉन्फरन्स मध्ये त्यांचा 2 सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर नॅशनल स्तरावर त्यांनी 5 सेमिनार मध्ये सहभाग घेतलेला आहे. तर 5 सेमिनार मध्ये पेपर प्रेझेंटेशन केलेलं आहे. तर स्टेट लेवलला 30 सेमिनार मध्ये सहभाग घेतला असून 5 ठिकाणी पेपर प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याचबरोबर प्रादेशिक स्तरावर 30 सेमिनार मध्ये सहभाग घेतलेला आहे. तर 9 ठिकाणी पेपर प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाशनाचा विचार केला असता आतापर्यंत त्यांचे राष्ट्रीय स्तरावर 5 रिसर्च पेपर रिसर्च जर्नल मधून आणि 7 पेपर हे सेमिनार प्रोसिडिंग मधून असे एकूण 12 पेपर प्रकाशित झालेले आहेत. त्याचबरोबर राज्य स्तरावर विविध मासिकांमधून आतापर्यंत 12 रिसर्च पेपर त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार यावर एक पुस्तक देखील त्यांचं प्रकाशित झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी 2008-9 मध्ये मुंबई विद्यापीठा अंतर्गत मायनर रिसर्च प्रोजेक्ट देखील पूर्ण केलेला आहे. रिसर्च गाईडचा विचार केला असता त्यांना मुंबई विद्यापीठ आणि यशवंतराव चव्हाण मुक्त महाराष्ट्र विद्यापीठ यांची रिसर्च गाईड म्हणून मान्यता असून त्यांच्याकडे सध्या MPhil साठी एक YCMचा एक आणि मुंबई विद्यापीठाचा एक विद्यार्थी संशोधन करीत आहे. तर PhDचा विचार केला असता PhD साठी देखील YCMचा एक आणि मुंबई विद्यापीठाचा एक विद्यार्थी या ठिकाणी संशोधन करत आहे. वेगवेगळ्या विभागातील सदस्याचा विचार केला असता ते आपल्या प्राचार्य या कामगिरी बरोबरच या ठिकाणी विविध ठिकाणी ते सभासद म्हणून कार्य करत आहेत. त्यामध्ये एक सेक्रेटरी ऑफ रोटरी क्लब, त्यानंतर मेंबर ऑफ महाराष्ट्र इतिहास परिषद, लाईफ मेंबर ऑफ ऑल इंडिया हिस्ट्री काँग्रेस, मेंबर ऑफ ANGC, मेंबर ऑफ अल्युमिनी असोसिएशन, मेंबर ऑफ बोर्ड ऑफ स्टडीज इन हिस्ट्री मुंबई युनिव्हर्सिटी, लाईफ मेंबर ऑफ साऊथ इंडियन हिस्ट्री काँग्रेस आणि लाईफ मेंबर ऑफ इंडियन हिस्ट्री काँग्रेस. त्याचबरोबर आतापर्यंत त्यांनी विविध ठिकाणी व्याख्याने दिलेले आहेत. त्यामध्ये डिलिव्हर लेक्चर ऑन ऑल इंडिया रेडिओ, डिलिव्हर लेक्चर इन रोटरी क्लब ऑफ नवी मुंबई, डिलिव्हर लेक्चर इन इंडियन ज्युनियर रेड क्रॉस सोसायटी पुणे, त्यानंतर राईट अ स्टॉप प्ले ऑन अडल्ट एज्युकेशन. अशा पद्धतीने त्यांनी विविध ठिकाणी लेक्चर देखील दिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या कामगिरीचा आढावा घेऊन एकंदरीत आतापर्यंत त्यांना एकूण 5 अवॉर्ड प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये 2001 मध्ये बेस्ट टीचर अवॉर्ड हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ पुणे यांनी प्रदान केलेला आहे. त्यानंतर 2007 मध्ये
नवी दिल्ली येथून त्यांना दलित साहित्य अकादमीचा अवॉर्ड प्राप्त झालेला आहे. त्यानंतर 2011 मध्ये त्यांना दिल्ली येथील NIC अवॉर्ड हा प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर 2012 मध्ये नवी मुंबई येथील DG पोल फाउंडेशन यांच्या मार्फत बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड देखील प्राप्त झालेला आहे. तर 2018 मध्ये नाशिक येथील छत्रपती शाहू महाराज स्टेट लेवल अवॉर्ड हा प्राप्त झालेला आहे. एकंदरीत त्यांच्या आपण जर परिचयाचा आढावा घेतला तर आपल्याला असे लक्षात येते या द्वितीय सत्रासाठी भारताच्या स्वातंत्र्याची 75 वर्ष ओलांडत असताना किंवा आपण वाटचाल करत असताना एक उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्राप्त झालेला आहे. तर मी प्रथमतः सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि पुढील सूत्र दाभाडे सर यांच्याकडे देतो. धन्यवाद. धन्यवाद सर. एवढ्या महनीय व्यक्तीचा परिचय आपण अगदी अल्प कालावधीमध्ये परिचय करून दिलेला आहे. सर पुन्हा एकदा धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश मेश्राम सर, प्रभारी विभाग प्रमुख इतिहास विभाग मुंबई विद्यापीठ यांचा परिचय कुलते मॅडम यांनी करावा असं मी त्यांना निमंत्रित करतो. धन्यवाद सर. श्री मनोहर हरी खापणे कला व वाणिज्य महाविद्यालय IQAC विभाग आणि इतिहास विभाग मुंबई विद्यापीठ आयोजित भारतीय सामाजिक विज्ञान अनुसंधान परिषद मुंबई पुरस्कृत एक दिवसीय आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय ऑनलाईन परिषद आज संपन्न होत आहे. आणि या परिषदेस लाभलेल्या आपल्या संस्थेचे आदरणीय अध्यक्ष माननीय खापणे साहेब, संस्थेचे सरचिटणीस चंदूबाई लिंगायत, सर्व पदाधिकारी व आजच्या दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर लहू पंचांग सर या सर्वांचं, तसेच प्राचार्य व उपस्थित सर्व मान्यवर. दुसऱ्या सत्रासाठी लाभलेले आपले मार्गदर्शक डॉक्टर प्रकाश मेश्राम सर यांचा परिचय करून देण्यासाठी इथे उपस्थित आहे. त्यांच्या कार्याचा जो आवाका प्रचंड आहे, सर्व सांगणे इथे वेळावेळी शक्य नाही, तरी थोडक्या वेळेत मी त्यांचा धावता आढावा घेत आहे. त्यांचे शिक्षण हे MA BEd PhD असून ते नेट क्वालिफाईड आहेत. ते मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागाचे प्रमुख आहेत. त्यांनी अध्यापनाचा 12 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असून 7 वर्षाचा संशोधनाचा अनुभव आहे. आधुनिक भारतीय इतिहास, गांधीवादी अभ्यास, आदिवासी इतिहास आणि संस्कृती इत्यादी विषयात ते विशेष आहेत. महात्मा गांधीजींची नई तालीम शिक्षण प्रणाली एक ऐतिहासिक अभ्यास 1904 ते 1960 या विषयावर त्यांनी PhD संपादित केलेली आहे. PG स्तरावर सादर केलेले आदिवासी कला आणि साहित्य यांचा अभ्यास व वसाहतवादी भारतातील आदिवासी जमातीचा इतिहास असे 2 पेपर तयार केले असून त्यांना मुंबई विद्यापीठाची मान्यता मिळाली आहे. त्यांची 4 संपादित पुस्तके त्यांच्या नावावरती आहेत. त्यांनी आंतरराष्ट्रीय EGC सूचीबद्ध जर्नलमध्ये 12 शोध निबंध व संपादित पुस्तकामध्ये 9 संशोधन लेख प्रकाशित केले आहेत. तसेच आदिवासी कलेवर एक लघु संशोधन प्रकल्प पूर्ण केला आहे. संयोजक म्हणून त्यांनी राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय चर्चासत्र परिषदेचे आयोजन केलेले आहे. त्यांनी UGC, ICHR आणि ICSSR प्रायोजित राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात विविध विषयावर मार्गदर्शक म्हणून निमंत्रित केलेले आहे. मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागातील PhD MPhil विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सबमिट केलेल्या एका MPhil विद्यार्थ्याच्या प्रबंधाला पुरस्कार प्राप्तही झालेला आहे. आणि याबरोबरच सरांचे मुंबई विद्यापीठामध्ये इतर अनेक शैक्षणिक प्रशासकीय उपक्रमामध्ये त्यांचे विशेष सहभाग राहिलेला आहे. प्रदीर्घ अनुभव असलेले असे अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्या परिषदेसाठी मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहे. त्यांच्या या ज्ञानाचा निश्चितच आपल्याला उपयोग येईल अशी आशा व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. त्यानंतर आजचे आपले मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश मेश्राम सर यांना विनंती करतोय की आपण समकालीन भारतातील आदिवासी समुदायाच्या सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक विकासातील समस्या आणि आव्हाने एक ऐतिहासिक विश्लेषण याविषयी मार्गदर्शन करावे. Yes, thank you very much for inviting me as a resource person by
principal of the Khapne College, Pachal Rai Patan, Jilla Ratnagiri. And also specially thanks to the chairman of the Institute of the Khapne College for inviting me on this national seminar. And all my respected senior colleague, Professor Kamath ma'am, Professor Nita Khantekar ma'am, all my dear faculty members from the Department of History, then Pracharya Meshram sir, all faculty colleagues from Khapne College, and my all the delegates who present over here, and my master student research, PhD MPhil research scholars. Of course, today we are here for discussing the very important issue that this program, this seminar organized on the eve of on the celebrating the Azadi Ka Amrit Mahotsav, and the topic also the very important, that is 75 years of Indian independence. So in this context, so first of all, before the kind permission of today's session, the chairperson, Principal Dr. Lau Pachang sir, with your permission, sir, shall we start? I think, sir, so, okay, no problem. I think एक सरांच्या अध्यक्ष नात्याने त्यांच्या परवानगीने मी या ठिकाणी सुरू करतो. ओके. बेसिकली या 75 वर्षाच्या एकंदरीत इतिहासामध्ये, अमृत महोत्सव या इतिहासामध्ये एक यामध्ये बऱ्याचशा अशा हॅलो, सरांना फोन केलेला होता, सरांनी परमिशन दिलेली आहे तुमचं सेशन सुरू करण्यासाठी. थँक्यू व्हेरी मच, थँक्यू, बिकॉज द सर इज द चेअरपर्सन ऑफ दिस सेशन. सो परमिशन दिलेली आहे, तुम्ही चालू करा. सो थँक्यू व्हेरी मच. या 75 वर्षामध्ये अशा बऱ्याचशा सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक बऱ्याचशा अशा घडामोडी बऱ्याचशा क्षेत्रांमध्ये घडलेल्या आहे. तर या सर्वांचं चर्चा करणे किंवा याला या ठिकाणी म्हणजे या अकॅडमिक डायसवर त्याविषयी चर्चा करणे हा एक महत्वाचा भाग आहेच, परंतु हा एवढा सारा विस्तृत असा आवाका याला डिस्कस करणे हे एका सेशन मधलं काम नाही. तर म्हणून एका विशिष्ट अशा टॉपिकवर म्हणजे एक जस्टिफिकेशन करण्यासाठी मी आदिवासी समुदाय आणि त्याची एकंदरीत जे काही विकासातील जे काही चॅलेंजेस आहे किंवा जे काही आव्हाने आहेत, जे काही समस्या आहे या समकालीन भारतातल्या, यावर मी थोडस प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी इतिहासाच्या एकंदरीत या प्रवाहामध्ये आदिवासी समुदाय हा अतिशय अति प्राचीन असणारा असा एक समुदाय आहे की ज्याला हिस्टोरिकल पर्स्पेक्टिव्ह मध्ये जर आपण विचार केला तर आर्य भारतात येण्याच्या आधीपासून या ठिकाणी जे काही कम्युनिटीज होते त्या कम्युनिटीज मध्ये हा आदिवासी समुदाय स्वतःला सन ऑफ सॉइल म्हणजे भूमिपुत्र म्हणून असं या ठिकाणी ते मानतात आणि आजही ते या ठिकाणी भूमिपुत्र या नात्याने अस्तित्वात आहे. त्याचबरोबर एकंदरीत म्हणजे आदिवासी किंवा मूळ निवासी असं एक संकल्पना आजही त्यांच्या मनामध्ये रुजलेली आहे. म्हणून रामचंद्र गुहा नावाचे एक अतिशय प्रसिद्ध इतिहासकार आहे, त्यांनी एका EPWच्या लेखामध्ये आदिवासींच्या संदर्भात एक डेफिनेशन केलेली आहे. ते म्हणतात की आदिवासी जनरली inhabited an upland and very forest area, very dense forest area, that they generally treat their women very equally
and very better than other kind of the communities. That they have rich tradition like dance, custom practices on the natural, on the kind of the natural practices and natural rules on that basis. म्हणजे असा हा एक आदिवासी समुदाय याचं एक व्याख्या किंवा एक छोटीचं डेफिनेशन करण्यास एक रामचंद्र गुहा यांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. तर according to Article 342 Indian Constitution, so there are more than 500 tribal community resided and come under the label of the scheduled tribes in terms of the contemporary situation. जर आपण समकालीन भारतामध्ये जर विचार केला तर आदिवासी या एका अम्ब्रेला टर्मच्या खाली जवळपास 500 पेक्षा जास्त समुदाय आपल्या भारतामध्ये वसलेला आपल्याला दिसून येतो. ऑब्वियसली ह्या ज्या काही आदिवासी समुदाय आहेत संपूर्ण भारतामधल्या त्या स्वतःला इनहॅबिटेड म्हणजे ओरिजिनल इनहॅबिटेड असं म्हणून ते संबोधतात ऑफ द लँड म्हणजे and who believe to be the earliest settler in the Indian peninsula. म्हणजे या भारतीय खंडामध्ये उपखंडामध्ये ते एक मूळ निवासी किंवा आदिवासी आहे असं त्यांचा एक म्हणजे एक मान्यता आहे त्यांची. अँड ट्रायबल्स जसं मी तुम्हाला म्हटलं की ते स्वतःला आदिवासी किंवा मूळ निवासी असं संबोधतात. And as they are believed to be the original inhabitant of this land, and we can say the son of soil, म्हणजे भूमिपुत्र अशी एक संकल्पना त्यांच्याविषयी मांडली जाते. Because Adivasi believed to be the descendant of the Dravidian clan who inhabited the Indian subcontinent before the arrival of the Nordic people called Aryan community. That is also true. This is the very important, situation of the tribal community. Even they have a very symbiotic relation with the nature and have unique love for their homeland, its forest, land, and the water resources. Basically, till today, if you look at the tribal community, they are the peace-loving people. But some, like colonial anthropologists or मानववंशशास्त्रीय शास्त्रज्ञांनी एक वेगळ्या पद्धतीने त्यांची व्याख्या केलेली होती. परंतु जर आपण त्यांच्याकडे बघितलं दे आर डेफिनेटली पीस लव्हिंग पीपल बिकॉज prior to introduction of the caste system in the India, into say around post-Vedic period, the community, meant to say all the peoples were, divided into the various tribal community. When you take a historicity of the tribal community, so that is the fact. So that time and today also we can say that the tribal community was a homogeneous and also are the homogeneous and self-contained unit without any hierarchical discrimination. Till today, the tribal community, they claim, without any hierarchical discrimination, because their main motto is that they believe in a community cooperation, and through the community cooperation and welfare, they believe, their individual gain. Okay, so mean to say there was a Ubuntu concept, mean to say we are, I am because we are, mean to say मैं हूँ मी आहे म्हणजे समुदाय आहे म्हणून मी आहे अशा प्रकारची एक उबंटू कन्सेप्ट एक युनिटरी कन्सेप्ट we can see in the tribal community. Also, if you look at the another features of the tribal community, that is the gender equality. So till today, if you look at the census of 2001 or 2011, so you will definitely find that there is a high gender equality among the tribal community.
So Mintu say it is indicated that since early period to up till now, there is a sound gender equality among the tribal community, because in every kind of the work, like social, economical, political, or culture, or any kind of the economical activity, so where the community given the first priority to the tribal women, also so many kind of respect to the given the tribal women. For example, in Warli community, suppose like if you look at the widow person in the other tribal community, non-tribal community, so somehow the condition of the widow person very deteriorated, and very miserable, struggling life. But in the Warli community, there is a widow person known as the Dhaulari, who have a lot of sorry for yes. So Minto say that gender equality maintained in the tribal community. So this is the kind of the situation you will definitely find in the tribal Dhaulari. There is a kind of the different name in the various kind of the community, like Gond community, Pradhan community, Kolam community, Warli community, Ho community, Santal community, Munda community. So in which definitely the community are maintaining the high gender equality, to say given the respect to the women. That is the very there is a fact. Then if you look at the community centric and gynocentric, so like from the various kind of the activity from the tribal community, where like if you take a example of the dance, songs, any kind of the folklore, where definitely you will find the unity among the community, unity among the peoples, because whatever whatever happiness or sorrowness or any kind of the advantages, they distributed among the society peoples as an equal basis. So the community development and community welfare, that is the main motto of the tribal community. Then all kind of the activity of the tribal community, you will definitely find, which are based on the utility basis, appliedness also we can see, because whatever activity, like suppose for the time of the farming or cultivation, whatever song they sing, whatever story they tell, so through which they used to give the practical knowledge about the agriculture, about the farming, about the fishings and huntings and whatever economical activity. So it is a appliedness. It is not just part of the amusement or entertainment, but it is a kind of the appliedness you can definitely find in the tribal community. Mintu say in some tribal community, for example, Gond community, which resided in the Vidarbha, Madhya Pradesh, Chhattisgarh, Bihar, and some part of the Jharkhand. So having some royal family established the royal dynasties, like Madavi dynasty, like you can take an example, Rani Durgavati,
and so many dynasties, form in the medieval period. For example, I can quote the Abul Fazl wrote in the Akbarnama and also N.A. Akbari about the Gond dynasty of Gadamandla. Further, he mentioned that out of 57 districts of 56 were under the control of the Gond dynasties. Mean to say, it is a mean to say, if you look at that kind of the informations or research mentioned by the Abul Fazl, so where it is indicated that the Gond dynasty also developed that time, and under the Gond dynasty, like Dalpat Shah Madavi and Rani Durgavati, who developed lot of kind of the welfare policy, implementation the welfare policy in the medieval period in their particularly jurisdiction area, Gadamandla, Devgad, Kerala, Chanda. So these are a kind of the dynasties, run by the Gond community. So it is a history. It like contemporary historians like Abul Fazl and the colonial historians like Reverend Hislop and Gerson. They had given the lot of descriptions or mention about the Gond community and their dynasty and their welfare and their development. Even if you look at the the Reverend Hislop's statement and the Gerson statement, they said that about the origin of the Gond community, like the Gond word derivated from the Kond or Kond that was connected with the Konda, the Telugu for the mountains. Also, furthermore, they pointed out that the both Gond and Kond use the word pain. Pain mean to say God, to refer to their God. Mean to say that there was a symbiotic, there was a relation between the nature, because they consider the nature as their trustee and give and take policy. So because for the fulfillment of their all the basic needs, so in the exchange of that, they worship of the all the element of the nature, whether it is mountains, stones, plants, flowers, etc. That is the very important aspect you will definitely find in the tribal community. So so mean to say, all kind of the things indicated that from the early period to up till now, they they are the civilized society. They had been continuously living or accepting the civilized culture, modernization culture, we can show that, but in terms of, we can say, contemporary period, so many philosophers and researchers given the concept of the modernization. So in really the tribal community living like that kind of the scientific culture. So that is why again there was some statement of the Ramchandra Guha, who published the his very special articles on Adivasi Naxalite and Indian democracy in the EPW, in which article he argued that some debate on the objective resolution went on the whole week in the Constitution Assembly regarding what the resolution went on, say that the adequate safeguards shall be provided for the minorities, backward class community, tribal areas, tribal community, and depressed class, and the other, we can say, other community. So here in that debate, in the Indian in the Constitutional Assemblies, among the speaker were the conservative
philosophy belong to the Purushottam Tandon, then Shama Prasad Mukherjee, and of course our framer of the Indian Constitution, Dr. Babasaheb Ambedkar, who definitely supported to the tribal community and for their development. And of course, due to that, now in the contemporary India, tribals are enjoying their whatever fundamental rights because of our framer of the Indian Constitution, definitely Dr. Babasaheb Ambedkar. Babasaheb Ambedkar and Jaipal Singh Munda, who belong to the Munda community. Because some people, debate on the key tribal are jungly people, tribal of the giant people. They don't know about the civilization or all cultured, all whatever things. So in which debate, the Jaipal Singh Munda, who was belong to the tribal community, and the Constitution Assembly members, he said that I'm not expected to understand the legal whatever practice of the resolution, but my common sense tells that everyone of us should march in that road to freedom and fight together, to say, including tribal community. Further, he said that, sir, if there is any group of Indian people that has been shabbily treated, it is my own people, that is tribal community. There have been disgracefully treated, neglected for the last 6,000 years. The history of the Indus Valley civilization, a child of which I am. जयपाल सिंग मुंडा म्हणाला की 6,000 वर्षापासून या आदिवासी लोकांना, आदिवासी समुदायाला म्हणजे त्यांचं शोषण, त्यांचं पिळवणूक या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बट द हिस्ट्री ऑफ द इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन, अ चाइल्ड ऑफ विच आय एम. म्हणजे मी जे सिव्हिलायझेशन किंवा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन ज्याचं संपूर्ण जगामध्ये प्रसिद्धी आहे, अशा सिव्हिलायझेशनला डेव्हलप करणारे आदिवासी समुदाय, त्याचा मी एक पुत्र आहो, मी एक म्हणजे सदस्य आहो. shows quite clearly that is the newcomers. Most of you here are intruders as far as I am concerned. म्हणजे जे काही न्यूकमर्स आहे ते बाहेरचे आहे आणि त्यांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. It is my I'm concerned. It is newcomers who have driven away my people from the Indus Valley to the jungle fastness. म्हणजे या इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन जी खूप मोठी सिव्हिलायझेशन जगातली मानल्या जात होती, त्यापासून या म्हणजे बाहेरच्या लोकांनी आक्रमण करून आमच्या लोकांना जंगलामध्ये जाण्यासाठी भाग पाडलं, अशा प्रकारचं स्टेटमेंट याच्यामध्ये दिलं आहे. द होल हिस्ट्री ऑफ माय पीपल इन वन ऑफ कंटिन्युअस एक्सप्लॉयटेशन अँड डिस्पोजेशन बाय द नॉन ऑरिजिनल or non-tribal of the India, punctuated by rebellions and disorder. And yet, I take Pandit Jawaharlal Nehru at his word. I take you all your word that now we are going to start the new chapters, a new chapter of independent India, where there is an equality of opportunity, where no one would be neglected. So, Minto say, he said that for the development of the Indus Valley civilization, developed by and pioneered by the tribal community, indigenous community. So we could not say that they are the jungly, they are the giant, they are the, we can say, non-cultured. So they are completely neglected from the mainstream society and the, what we can say, the development scheme. So we have to give the special measure for the tribal development, and definitely Dr. Babasaheb Ambedkar, with the support of Jaipal Singh Munda, and Minto said Jaipal Singh Munda urged to the Babasaheb Ambedkar, and of course Babasaheb Ambedkar had implemented the various welfare policy for the tribal community through the Indian constitutions.
So mean to say, but because of that, in the colonial period, if you look at that, so there was so many concept, because why it is a confusion among the mind of the peoples of those that belong to the tribal community, because with the advent of the British rule in the India, so for the sake of convenience of their administration, for their advantages, they divided the peoples, in every kind of the province, and they and in terms of the administration, they are also given the various kind of the concept to the tribal community, what they observe and what they study in bird view manners. So, for example, if you look at the 1891 Sensex, like who was the commissioner was the J.A. Baines, who was the commissioner of the 1891 Sensex. So, in which he recognized to the tribal community as a, we can say, फॉरेस्ट ट्राईब, म्हणजे वन्य जमाती असं त्यांनी म्हटलं. पुढे मग 1901च्या जनगणनेमध्ये ॲनिमिस्ट म्हटलं. ॲनिमिस्ट म्हणजे असं, अशी कम्युनिटी की जी कम्युनिटी सर्व घटकांमध्ये, निसर्गामध्ये असणाऱ्या सर्व घटकांमध्ये जीव आहे, सजीव आहे असा मानणारा एक समुदाय, असं ॲनिमिस्ट ही संकल्पना 1901च्या सेन्सेक्स मध्ये आदिवासी समुदायाला दिलेली आपल्याला दिसून येते. मग 1911ची जनगणना, कारण दर 10 वर्षांनी जनगणना होतं आणि ते आता पण होत आहे, आता आपल्याकडे होईलच जनगणना. तर या दर 10 वर्षाच्या जनगणनेमध्ये मग 1911 मध्ये ॲनिमिस्ट आणि आदिवासी धर्म पाळणारे लोक अशा प्रकारची संकल्पना आदिवासीला त्या काळामध्ये दिली. नंतर मग 1921 ला नंतरची जी काही जनगणना झाली त्याच्यामध्ये डोंगरी आणि वन जमाती अशा प्रकारची संकल्पना आदिवासी समुदायाला दिल्या गेलेली होती. त्याच्यानंतर 1931 मध्ये जी नंतरची जनगणना झाली त्याच्यामध्ये आदिम जमाती असं त्यांचं वर्णन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर 1935चा भारताचा जो काही कायदा झालेला होता तो अतिशय माइलस्टोन आपल्या इतिहासामध्ये समजला जातो. तर या 1935च्या भारत सरकारच्या कायद्यात आदिवासी लोकसंख्येला किंवा आदिवासी समुदायाला मागास जमाती म्हणजे बॅकवर्ड ट्राईब असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे 1931च्या जनगणना अहवालात त्यांना केवळ जमाती असं संबोधण्यात आलं असं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच एक प्रकारचं संशोधकांमध्ये असणारं कन्फ्युजन, एक कॉम्प्लेक्सनेस आपल्याला आदिवासी समुदायाची संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्याला लक्षात येतं. परंतु भारतीय घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनुसूचित जमाती हा एक विशिष्ट अर्थपूर्ण संकल्पना आदिवासी समुदायाला दिलेली आहे. त्याच्या मागे बरीचशी अशी पार्श्वभूमी आहे की का त्यांना आदिवासी न म्हणता अनुसूचित जमाती म्हणावे, जेणेकरून एक अर्थपूर्ण असं संकल्पना त्या ठिकाणी सादर होईल अशा प्रकारची एक मांडणी त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि आर्टिकल 342 अन्वये संसद किंवा राष्ट्राचे राष्ट्रपती एखादी जमात किंवा एखादा समुदाय हा आदिवासी समुदाय आहे की नाही हा ठरवण्याचा अधिकार आर्टिकल 342 कलमान्वये भारतीय संविधानामध्ये दिलेली आहे. तर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरां जसं घटनात्मक सभेच्या चर्चेदरम्यान जयपाल सिंग मुंडांनी अनुसूचित जमातीऐवजी त्यांना म्हणजे आदिवासी या शब्दाचा प्रयोग करावा असं सूचित केलेलं होतं. परंतु घटना मसुदा समितीचे अध्यक्ष आणि आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं सांगितलं की आदिवासी शब्द किंवा मूळ निवासी शब्द
हा सामान्य स्वरूपाचा तर आहेच, परंतु ब्रिटिशांनी बरंचसं असं त्याच्यामध्ये एक कन्फ्युजन या ठिकाणी क्रिएट केलेलं आहे. म्हणजे मग आदिवासी नेमकं कोणाला म्हणावं याचा कायदेशीर मत्यंतर त्याच्यामध्ये देता येत नाही. म्हणून त्या उलट अनुसूचित जमाती या शब्दाला निश्चित असा अर्थ आहे, अशा प्रकारचं वर्णन म्हणजे एक स्टेटमेंट बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये दिलेलं होतं. आणि म्हणूनच आदिवासीचं वर्गीकरण अनुसूचित जमाती या शब्दाखाली करायचं असं सर्वानुमते ठरवण्यात आलं, की ज्यामुळे एक निश्चित असं कायद्याचं स्वरूप देता येईल, निश्चित अशी विकासाची संकल्पना देता येईल, निश्चित असं एक ऑफकोर्स भारतीय संविधानाच्या अनुच्छेदाच्या मार्फत त्यांना एक डिफेन्स मेकॅनिझम देता येईल, अशा प्रकारची संकल्पना त्या ठिकाणी मांडण्यात आलेली होती. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या माध्यमातून एक विशिष्ट असं डिफेन्स मेकॅनिझम विकासाच्या संदर्भात किंवा आपण म्हणूया त्यांच्या कल्याणकारी योजनेच्या संदर्भात दिलेलं आपल्याला दिसून येतं. त्या संदर्भात ब्रिटिश काळापासून तर जर आपण विकासाचा विचार जर केला तर ब्रिटिश काळापासून तर स्वतंत्र नंतरचा जो काळ आहे, पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा भारताचे पंतप्रधान होते, तर आदिवासींच्या विकासाचे बरेचसे असे सैद्धांतिक मांडणी करण्यात आलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे पहिलं जर आपण विचार केला तर ब्रिटिश कॉलोनियल पिरियडमध्ये डॉक्टर वेरियल नावाचे एक मानववंशशास्त्रज्ञ होते किंवा ब्रिटिश संशोधक होते. त्यांनी आदिवासींचा अभ्यास करत असताना बरेचसे पुस्तकं पण लिहिले आहेत, जसं द बैगा आहे आणि अनेक असे त्या ठिकाणी म्हणजे आदिवासीचं संशोधन मानववंशशास्त्रीय दृष्टिकोनातून केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्या अभ्यासाच्या अंती त्यांनी असा निष्कर्ष काढला की यांना जर आपल्याला आदिवासीचा विकास करायचा असेल तर यांना त्यांनी एक नवीन थेअरी प्रोपाउंड केली, त्याला म्हणतात आयसोलेशन थेअरी. म्हणजे लेट देम डिसाइड देअर डेव्हलपमेंट अँड वी कॅन से द वेलफेअर. आणि एका विशिष्ट अशा नॅशनल झू सारख्या एक एरिया त्यांना देऊन त्यांना त्यांचा विकास, त्यांना त्यांची संकल्पना, त्यांच्या कल्याणाची संकल्पना राबवू द्यावी, अशा प्रकारची एक निष्कर्ष वेरियर एल्विननी या आयसोलेशन थेअरीच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु खऱ्या अर्थाने जर आपण एक मायक्रो लेवल जर स्टडी केली तर जसं आपण तो ब्रिटिश म्हणजे स्वतंत्र पूर्वीचा काळ होता, तर त्यांना असं म्हटलं की तुम्ही लेट देम डिसाइड देअर डेव्हलपमेंट अँड व्हॉट एव्हर वेलफेअर. म्हणजे एक नॅशनल झू सारखी एक कन्सेप्ट या आयसोलेशन थेअरीच्या माध्यमातून, म्हणजे अलिप्ततावादाचा सिद्धांत हा वेरियर एल्विननी त्या ठिकाणी मांडला आणि त्याच्या माध्यमातून आदिवासीचा विकास व्हावा असं त्यांची एक इच्छा होती. त्याचे बरेचसे ड्रॉबॅक्स होते. म्हणजे मेनस्ट्रीम सोसायटी मधल्या ज्या काही म्हणजे प्रशासनाने किंवा शासनाने दिलेल्या ज्या काही योजना आहे किंवा जे काही उद्दिष्ट आहे कल्याणकारी योजने, ते त्यांना लागू पडत नव्हते, कारण ते म्हणजे अलिप्ततावाद म्हणजे एक नॅशनल झू सारखे एक कन्सेप्ट आदिवासीला त्या योजनेच्या अंतर्गत दिलेली आपल्याला दिसून येते. दुसरा जो मुद्दा म्हणजे विकासाच्या सिद्धांताचा मांडण्यात आला, तो विकासाचा सिद्धांत डॉक्टर जी.एस. घुर्ये जे मुंबई विद्यापीठाचे समाजशास्त्रज्ञ आणि विभाग प्रमुख होते, त्यांनी मांडला असिमिलेशन थेअरी, म्हणजे सामिलीकरणाचा सिद्धांत. की जर आपल्याला म्हणजे सामिलीकरण म्हणजे काय की मेनस्ट्रीम सोसायटीमध्ये त्यांना मर्ज करणे आणि त्यांचा विकास घडवून आणणे. कारण मर्ज करणे म्हणजेच काय की आदिवासींच्या ज्या काही रीती रिवाज, नैतिक मूल्य, संस्कृती, जे की त्यांच्या संपूर्ण जीवनाचं प्रतिबिंब किंवा एक्सप्रेशन होतं, किंवा त्यांचे जे काही सांस्कृतिक मूल्य आहे, त्यांचे जे काही एकंदरीत वी कॅन से कल्चरल व्हॅल्यूज आहे किंवा त्यांच्या प्रथा परंपरा आहे की ज्या अतिशय निसर्गाशी निगडीत अशा आहे, तर या सर्व प्रथा परंपराला मूठ माती देऊन त्यांचं विलीकरण किंवा सामिलीकरण हे मेनस्ट्रीम सोसायटीमध्ये करणे. तर अशा प्रकारचा एक सामिलीकरणाचा सिद्धांत जी.एस. घुर्येंनी, म्हणजे त्याला आपण म्हणूया असिमिलेशन थेअरी असा मांडलेला आहे. तर काय होतं, आणि त्याला वी कॅन से त्याला काही कारण पण होते, ज्याचा दृष्टांत त्यांनी
ट्राइब्स इन इंडिया या ग्रंथामध्ये मांडलेला आहे. जसं फॉर एक्झाम्पल very renowned sociologist Dr. Virginius Khakha in one of the article which was published in the APW, like transitions, tribal transitions in contemporary India. He said that with the advent of the British rule, what happened, म्हणजे ब्रिटिशांच्या शासनापासून काय झालेलं आहे की there was a started the labor market, there was a started the various kind of the commercial strategy, commercial strategy by the colonial government, and that is why overnight, the tribal, they were the owner of the Jal Jungle Zameen. They become an encroacher overnight, and due to the in terms of the development, due to the, we can say, the reserve forest and we can say the preservation and conservation of the forest, in the name of that so-called, they implemented the various rules and regulation, Forest Act and all these things. What happened overnight, the tribal become encroachers, and due to that, what happened, the basic need related problem created in front of the tribal community. And of course we know that for the fulfillment of the basic community, it is a comment, and the statement of the Virginius Khakha. Ultimately the tribal community merge into the, mean to say, by not by choice but by force. They there was no choice, because if you wanted to fulfill their basic needs, so you have to do something for fulfillment of your family needs and yourself also. So that's why they attach with the mainstream society only for the fulfilling their livelihood. So that is why what happened. So it's created the lot of problem about the, we can say, their cultural values and practices and ethics and morality and whatever their indigenous knowledge, completely sideline that time. That is the very important fact. So mean to say, so there was a so mean to say, so isolation theory, mean to say assimilation theory, somehow you can say the fit for that particularly situation. But what happened, we know that civilization, Indus Valley civilization, Harappan civilization and tribal culture, that time was the very we can say the gynocentric and the equality basis culture and nature related culture. But what happened, due to the assimilation theory, kind of the development theory for the tribal community, so they by force joined with the mainstream society, and they are all the cultural value sideline. So that is why, but due to that, the entire and inclusive problem of the tribal community not solved by the theory of the assimilation. As our keynote speaker, Professor Aditya Mukherjee sir, talk about the Pandit Jawaharlal Nehru and the making of modern India. So in this context, the Pandit Jawaharlal Nehru, who wrote the Discovery of India, in which I would like to put forth the theory of the integration theory, which was proposed by the Pandit Jawaharlal Nehru for the tribal development and for the tribal welfare. So definitely, personally,
I am very much, attracted towards that integration theory, because whatever, development is happening in the current situation in the 21st century, from from 1947, from 1951 or 1950 with the establishment of the Planning Commission. So whatever development happening of the tribal community, it is not completely inclusive, but whatever development happening because of the integration theory which was developed by Pandit Jawaharlal Nehru, and definitely regarding that theory, completely describe about the integration theory in the book of Discovery of India, through which the proper development and proper implementation measure, set up for the development of the tribal community. And according to that, integration theory mean to say integrate karna, mean to say all the kind of the assimilation and isolation, because he saw the various kind of the drawbacks. So he said that we should integrate all tribal people on the road of the development, so that with preserving and conserving their cultural values and practices. So we should give that kind of the theory. So according to that, the first 5-year plan to third 5-year plan, you will definitely find that the various kind of the implementations regarding the education, health, and sanitation, and overall inclusive development related facility or provision given. But ultimately, due to the we can say lack of interest of the bureaucrats, then implementation policymakers, what happened? That kind of the integration policy, set up by the Pandit Jawaharlal Nehru, so somehow it is not completed, not achieve 100%. But it is not also the failure, because ultimately, according to that integration policy, so various kind of the structure of the administration, set up like tribal project officer, commissioner officer, then kind of the TRTI, this kind of the systems, definitely develop through this integration policy. And of course, we can say that definitely whatever development happened among the tribal society, so it is kind of the impact of the integration policy. But however, it is not sufficient, because if you look at the education, if you look at the sanitation, if you look at the health, housing facility, there is a huge number of the problem in contemporary India. And because and due to the lack of health facility and sanitation facility, even some of the community they are going to destroy. और हमें ये भी नहीं पता चलेगा कि उनका क्या कल्चर है, उनकी क्या प्रैक्टिसेस है, उनके क्या नॉलेज इंडिजिनियस नॉलेज है, या उनकी इंटेलेक्चुअल नॉलेज क्या प्रॉपर्टी है, वो हमें नहीं पता चलेगा, क्योंकि not proper sanitations and facilities available for the tribal community. It is a very alarming situation in the tribal community. So because when they trying to in terms of the contemporary India, when they trying to possess or conserving their identity, so at the same time created the huge amount of the problem about their existence. So they are struggling between the preserving the identity and their existence. So that kind of the also
struggle, started among the tribal community. Because as earlier I told that they are the very they were and they are the peace-loving people, and that is why म्हणजे शेती किंवा जमिनीशी असणारी त्यांची जी काही बांधिलकी आहे ती अतिशय अतुलनीय आहे आणि त्याला आपण कधीही नाकारू शकत नाही. म्हणून भूप्रदेशावर ज्यांनी आक्रमण केलं म्हणजे जे आउटसाइडर लोकांनी, त्यांच्यावर त्यांचे आक्रमणाचा कडवा प्रतिकार आदिवासी समुदायांनी केलेला आपल्याला दिसून येतो. जसं आपण म्हणूया की पहाडिया किंवा तिलका माझींचं जे आंदोलन आहे, की तिलका माझी हु वॉज द फर्स्ट ट्रायबल लीडर, known as the first, we can say, hero of the tribe of the independence movement, who strongly started the revolt against the British exploitative policy. So म्हणजे जे काही दलाल, जे काही सावकार, जे काही मनी लेंडर, लँडलॉर्ड पर्सन आहे, जे मेडिएटर होते, जे ब्रिटिशांशी संगनमत करून आदिवासींचं शोषण करत होते, म्हणजे बिकॉज people belong to the tribal community were very illiterate, there was no education facility, and that is why very म्हणजे थोड्याशा पैशासाठी त्यांच्या जमिनी हडपवून घेणे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणे, त्याच्यावर चक्रीव्याज लावणे, म्हणजे जणू काही म्हणजे 100 रुपये घेतले असेल तर त्याला 1000 करणे, त्याला 1 लाख करणे, अशा प्रकारची एक भूमिका सावकारांनी किंवा जमीनदारांनी केलेली होती. त्याच्यामुळे अनेक असे आंदोलन झाले. जसं आता वी कॅन से तंट्या मामा भिल्ल, भिल्लांचे नेतृत्व करणारे तंट्या मामा भिल्ल, त्यांचं एक अतिशय महत्वाचं उदाहरण आपल्याला या माध्यमातून देता येईल की सावकारांनी अतिशय तुटपुंज्या पैशावर त्यांची जमीन हडप केली आणि जेव्हा ते पैसे ते परत करायला गेले तर ते म्हणाले की नाही, हे 100 रुपये नाही, म्हणजे फॉर एक्झाम्पल यू हॅव टू पे द 1 लाख रुपीज. म्हणजे अशा पद्धतीनं एक शोषण आदिवासींचं केल्याचे अनेक असे उदाहरण, ज्वलंत उदाहरण आपल्याला दिसून येतं. आणि त्याच्यामुळे एक कडवा विरोध त्यांना या ठिकाणी द्यावा लागला, कारण आदिवासी क्षेत्रांमध्ये ब्रिटिशांच्या घुसखोरीला आदिवासींनी खूप जबर विरोध दर्शवलेला आहे. त्यासाठी बरेचसे असे प्रतिकार असे झालेले आहेत. जसं विदर्भामध्ये वीर बाबूराव शेडमाके, तंट्या मामा भिल्ल कम्युनिटी, इकडे नाग्या कातकरी कम्युनिटी, देन रामाजी भांगरे, राघोजी भांगरे फ्रॉम महादेव कोली कम्युनिटी. So everybody, people who belong to the tribal community who started the struggle against that exploitation policy of the British colonial government. तर अशा प्रकारचं एक सत्र त्या ठिकाणी सुरू झालेलं. इवन आपल्याला माहितच आहे या ठिकाणी की 1975 ला एक असा कायदा केला होता. तो कायदा म्हणजे जमीन हस्तांतरावर बंदी आणि जमिनीची पुनर्स्थापना. म्हणजे ब्रिटिश काळामध्ये ज्या काही जमिनी घेतल्या गेलेल्या होत्या म्हणजे जमीनदारांनी किंवा सावकारांनी किंवा दलालांनी, तर जमीन हस्तांतर बंदी कायदा हा 1975 ला लागू करण्यात आला. या अंतर्गत आदिवासींच्या कुठल्याही जमिनीची विक्री होणार नाही, आदिवासींच्या कुठल्याही जमिनीचं हस्तांतरण हे होणार नाही, अशा प्रकारचा कायदा हा सांगतो. परिणामी म्हणजे जानेवारी 1886 मधील एका अधिसूचनेद्वारे 1 जानेवारी 1982 पासून हा लागू करण्यात आला, जमीन हस्तांतरण बंदी कायदा, म्हणजे जमिनीची पुनर्स्थापना कायदा. या अंतर्गत आदिवासी जमिनीच्या मोठ्या क्षेत्राची मालकी आदिवासीकडे सुपूर्द करण्याचं मानस या ठिकाणी किंवा प्रोव्हिजन देण्यात आलेलं होतं. परंतु खऱ्या अर्थाने
जमिनीची मालकी हक्क आदिवासीकडे आलेला नाही. कारण मला असं वाटतं माझ्या मार्गदर्शनाखाली एका विद्यार्थ्याने नवापूर तालुका हा भिल्ल समुदायाचा खूप मोठा तालुका किंवा नंदुरबार जिल्हा भिल्ल समुदायाचा खूप मोठा मानला जातो. तर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जर नवापूर तालुक्याची जर गोष्ट पकडली तर हा जो काही कायदा किंवा जे काही कायदे जमीन हस्तांतरांचा हा झाला होता, तर याचं व्हायलेशन खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे सरकारने केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे त्यांच्या जमिनी म्हणजे हजारो वर्षापासून त्यांच्या पिढ्याने पिढ्या चालत आलेल्या जमिनी कसत होते ते, म्हणजे मग गायरान जमिनी असू द्या किंवा पडीक जमिनी असू द्या, ते हजारो वर्षापासून त्यांच्या आजोबा पंजोबापासून करण्यात आलेले होते. तर या कायद्या अंतर्गत त्याची जमीन त्यांचे पट्टे ते त्यांना मिळायला पाहिजे होते. परंतु कुठल्याही प्रकारचं शासन त्याला दाद देत, म्हणजे कायदा आहे, कायद्याच्या तरतुदी आहे, परंतु प्रशासनाची उदासीनता किंवा प्रशासनाचं एक प्रकारे लॅक ऑफ इंटरेस्ट त्याच्यामध्ये दिसून येतं. तर त्याच्यामुळे या कायद्याची कुठेही अंमलबजावणी होत नाही आणि जमीन त्याच्या नावावर केली जात नाही, अशा प्रकारचं एक घटना नवापूर तालुक्यामध्ये म्हणजे अनेक अशा गावांमध्ये दिसून येतं. तर मग त्यामध्ये मग अनेक अशा साम्यवादी आणि समाजवादी पक्षाच्या नेत्यांनी त्यांना सहकार्य केलं. जसं कष्टकरी ग्रामीण सभा नावाची एक सभा त्या ठिकाणी स्थापन झालेली होती. त्यामध्ये बरेचसे असे कॉम्रेड आणि कम्युनिस्ट पक्षाच्या लोकांनी किंवा खुद्द आदिवासींनी या ठिकाणी रामसिंग गावित नावाच्या एका युथनी त्याचे अध्यक्षपद स्वीकारून आदिवासींना जमिनी मिळवण्यासाठी किंवा त्याचे पट्टे मिळवण्यासाठी म्हणजे जिल्हा न्यायालयापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत बरेचसे असे संघर्ष त्या ठिकाणी करावा लागला. त्यासाठी त्यांना म्हणजे कुठलाही गुन्हा नसताना एक कायद्याची दडपशाही करून त्यांना तुरुंगात सुद्धा टाकण्यात आलं. पण आजही त्यांचा संघर्ष हा त्या ठिकाणी चालूच आहे. म्हणजेच एक प्रकारे ते जमिनीचे मालक म्हणून समजत नाही, परंतु एक सामुदायिक हक्क म्हणून त्या ठिकाणी ते जमिनीला मानतात, एक ट्रस्टी म्हणून मानतात. तरी सुद्धा आजच्या या काळामध्ये म्हणजे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा रेकॉर्ड नसल्यामुळे ते जमिनीचे मालक नाही किंवा जमिनीचे पट्टे त्यांच्या नावावर नाही, अशा प्रकारची एक मोठी समस्या आज आपल्याला दिसून येते याच्या ठिकाणी. त्याच्यानंतर वनांच्या संदर्भात सुद्धा आपल्याला जर सांगायचं झालं तर बरेचसे कायदे या ठिकाणी करण्यात आलेले होते. जसं पहिलं राष्ट्रीय वन धोरण 1894 मध्ये तयार करण्यात आलेलं होतं. जर वन आणि कारण की फॉरेस्ट आणि ट्राईब याचं एक अतिशय जवळचं कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आणि 1894 मध्ये ब्रिटिश काळामध्ये एक पहिलं राष्ट्रीय वन धोरण किंवा फॉरेस्ट ऍक्ट पास करण्यात आलेला होता. आणि त्या अंतर्गत सार्वजनिक हितासाठी वनांवर राज्यांचं नियंत्रण या म्हणजे राज्याचं नियंत्रण या धोरणाद्वारे बसवण्यात आलं. आणि त्याच्यामुळे या 1894च्या कायद्यान्वये एक प्रकारे आदिवासींचं जे काही वन उपज आहे, म्हणजे जे काही तेंदूपत्ता म्हणा किंवा जे काही वन उपज आहे, त्याच्यावर त्यांच्या त्या अधिकारावर गदा आणण्याचं कार्य, म्हणजे त्यांचे जे अधिकार आहे ते कुठेतरी मातीमोल करण्याचं कार्य ब्रिटिश काळांनी 1894च्या या फॉरेस्ट ऍक्टच्या अंतर्गत करण्यात आलेलं होतं. आणि त्याचबरोबर वनीकरण कार्यक्रमाद्वारे म्हणजे बरेचसे असे फॉरेस्ट ऍक्ट त्याच्यानंतर पास करण्यात आले. आणि हजारो वर्षापासून कसं आलेली जी काही वन जमीन आहे की वन उपज याचे संपूर्ण अधिकार संपुष्टात त्यामध्ये आलेले आपल्याला दिसून येतं. आणि त्यानंतर मग जर आपण स्वातंत्र्योत्तर काळाचा जर विचार केला वन आणि आदिवासींच्या एकंदरीत संबंधाचा किंवा त्याच्यात एकंदरीत परिस्थितीचा, तर त्यानुसार 1952 मध्ये एक वनांच्या संदर्भात एक नवीन धोरण तयार करण्यात आलेलं होतं. आणि त्यामध्ये बऱ्याचशा काहीतरी अशा महत्वाच्या मुद्द्याचा त्याच्यामध्ये वापर सुद्धा करण्यात आला होता. म्हणजे जसं 1952च्या या वन धोरणामध्ये जी काही संतुलित आणि पडीक जमीन वापराची एक यंत्रणा विकसित करणं, जमिनीचं धूप थांबणं,
वृक्ष जमिनीची स्थापना करणं, जनावरांना चारा आणि अवजार इतर इंधनासाठी छोटी जंगले निर्माण करणे आणि राष्ट्रीय वापराकरिता म्हणजे नॅशनल नीडसाठी सागवान पुरवणं, म्हणजे जे टीक आणि सागवान नावाचं जे वृक्ष आहे ते पुरवणं आणि जास्तीत जास्त वार्षिक महसूल गोळा करणं, हे अशा प्रकारचं 1992 मध्ये जे वनधोरण आखण्यात आलं होतं स्वतंत्रोत्तर काळामध्ये, अशा प्रकारची तरतूद त्याच्यामध्ये करण्यात आली होती. पण मग नवीन वन धोरण आणि 1894च्या धोरणात खालील मुद्दे म्हणजे एक अशी तफावत होती की लागवडीकरता वन जमीन मंजूर करण्याच्या सवलती रद्द करणे, खाजगी वनांना राज्याच्या नियंत्रणाखाली आणणे आणि जंगलामध्ये मोफत चराई करण्याची सोय बंद आणि चराई शुल्क आकारण्याला सुरुवात, अशा प्रकारचं एक म्हणजे तरतूद 1952च्या वन धोरणामध्ये करण्यात आलेली होती. आणि आदिवासींच्या पारंपरिक ज्या काही फिरती शेती आहे, ज्याला आपण झूम शेती किंवा स्थलांतरित शेती म्हणतो, त्या शेतीपासून आदिवासी लोकांना प्रवृत्त करण्याचं कार्य 1952च्या वन जमीन धोरणामध्ये दिसून येतं. आता एक जी स्थलांतरित शेती किंवा वी कॅन से द झूम शेती किंवा झूम कल्टिवेशन, so that is behind that there is a scientific reason for the zooming culture, zooming agriculture, because they knew that due to the zooming farming, what happened, the fertility of the land they could maintain. 1 year some place and next year another place, that kind of the process which maintained the fertility of the land, and that is why they consider the zooming farming. But due to the 1952 Forest Act after the post independence, that kind of the स्थलांतरी शेतीचं जे काही हे प्रॅक्टिस आहे किंवा प्रथा आहे, ती आदिवासीची पूर्णता या ठिकाणी बंद करण्यात आली. म्हणजे एक प्रकारे नवीन धोरणाच्या जर परिणाम आपण बघितला तर जे एकेकाळी आदिवासी समुदाय वनाला किंवा वन उत्पादनाला एक आपलं समुदायाचा हक्क या ठिकाणी मानत होते, तर अशा प्रकारे हेच लोक एका रात्रून एका म्हणजे इम्प्लिमेंटेशन ऑफ द ऍक्ट ते स्लेव्ह बनले, एक फोर्स लेबर बनले आणि उपासमारीची पाळी आदिवासीवर त्या ठिकाणी येऊ लागली असं आपल्याला म्हणतो. आणि त्यांच्या ज्या काही पारंपरिक सवलती आहे म्हणजे वनउपज गोळा करणे किंवा झूमिंग कल्चर करणे किंवा झूमिंग फार्मिंग करणे, या पूर्ण पारंपरिक सवलती किंवा त्यांच्या जे काही अस्मिता आहे, त्यांचे जे काही अस्तित्व आहे, ते या ठिकाणी पूर्णतः नष्ट झाल्याचं आपल्याला 1952च्या वन कायद्यामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आणि त्याच्यामुळे वन उपज जे काही आहे, जसं तेंडूपत्ता आहे, महू फुलं आहे किंवा तेलबिया आहे, तर या सर्व वन उपज गोळा करण्यामध्ये कुठेतरी अडथळा किंवा त्यांच्या जीवन यापन करण्यामध्ये अडथळा निर्माण करण्याचं कार्य या वन कायद्याच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसून येतं. नंतर मग 1988चं एक नवीन वन धोरण भारताने आखलं आणि या वन धोरणानुसार जुन्या वनांचा जो का आढावा घेऊन 1988 मध्ये काही इम्प्लिमेंटेशन किंवा काही इम्प्रूव्हमेंट किंवा रिफॉर्म्स करण्याचं कार्य यामध्ये केलेलं दिसून येतं. तर 7 डिसेंबर 1988 रोजी या नवीन वन धोरण या ठिकाणी इम्प्लिमेंट करण्यात आलं भारत सरकारकडून. आणि या विशेष म्हणजे प्रथमतः या वन कायद्या अन्वये म्हणजे 1988च्या वन कायद्या अन्वये आदिवासी समुदाय आणि त्यांचं वनासोबत असलेलं नातं याचा विचार प्रथमतः या 1988च्या वन कायद्यामध्ये करण्यात आला आपल्याला दिसून येतं. त्यामध्ये वन विकास महामंडळ म्हणजे कॉर्पोरेशन, फॉरेस्ट कॉर्पोरेशन, डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, त्याच्यानंतर फॉरेस्ट मॅनेजमेंट, या सर्व जे काही इन्स्टिट्यूट आहे, या सर्व आदिवासी लोकांशी निगडीत समन्वय साधून वनाचं संरक्षण, पुनर्निर्माण आणि इतर गरीब लोकांचं जीवन वनाभोवतीच विणलेलं आहे असं धोरण या 1988च्या वन कायद्यामध्ये मान्य करण्यात आलेलं होतं. आणि या आदिवासी लोकांच्या हक्क आणि सवलती पूर्णतः सुरक्षित राहिल्या पाहिजे अशा प्रकारचं
धोरण या 1988च्या कायद्यामध्ये आणलेलं दिसून येतं. पण हे सर्व कागदोपत्री असणारे इम्प्लिमेंटेशन होते. परंतु मुळात जर त्या कायद्याच्या अंमलबजावणीचा जर आपण मागोवा घेतला तर कुठल्याही प्रकारचे, जसं त्यांनी म्हटलेलं आहे ना की आदिवासींचे वनासोबत असणारे जे काही नाते आहे हे रक्तसंबंधासारखे आहे असं आम्ही मानतो. तर त्याच्यामुळे यांचे नाते हे अबाधित राहील अशा प्रकारची प्रोव्हिजन याच्यामध्ये करण्यात आली. पण प्रत्यक्षात अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारे घडलं नाही. उलट प्रत्येक आदिवासी समुदायाला, मग ते उत्तर महाराष्ट्रातले असू द्या, छत्तीसगड मधले असू द्या, मध्य प्रदेश मधले असू द्या किंवा झारखंड मधले असू द्या, त्यांना त्यांच्या जे काही पारंपरिक जमिनीपासून परावृत्त करण्याचं कार्य या ठिकाणी दिवसेंदिवस शासनाकडून करण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. आणि जे काही एक सुधारणावादी तत्व जे म्हणतो ना आपण की जे या कायद्यामध्ये होतं, त्याचं कुठल्याही प्रकारे प्रत्यक्षात म्हणजे प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन वॉज नॉट देअर रिगार्डिंग अकॉर्डिंग टू दिस प्रोव्हिजन ऑफ द ऍक्ट 1988. अशा प्रकारचं आपल्याला दिसून येतं. मग जर आपण शिक्षणाचा जर थोडक्यात विचार केला, मेश्राम सर आहेत का? डॉक्टर लवपचांग सर किती वेळ घेऊ आणखी? ओके. जर मग आपण शिक्षणाचा जर विचार केला तर अर्थातच आपण शिक्षण हे मनुष्यबळाचं संप्रेरक असं महत्वाचं साधन मानतो. आणि अर्थातच आजही शिक्षणाच्या अभावामुळे आदिवासींचं पावलोपावली या ठिकाणी शोषण केलं जातं बिकॉज ऑफ द लॅक ऑफ एज्युकेशन फॅसिलिटी. म्हणून आदिवासीचं जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र बंद करू का मी? ओके. येस. सो अर्थातच the education is the very important measure for the any community development. But स्वातंत्र्याची 75 वर्षे झालेली आहे, आपण 75 वर्ष या ठिकाणी साजरा करत आहोत. परंतु आदिवासींच्या विकासाचं धोरण या ठिकाणी राबल्या जातं. अनेक अशा आश्रमशाळा, अनेक असे वसतिगृह या ठिकाणी स्थापन झालेले आहे वेगवेगळ्या ठिकाणी. जसं आता महाराष्ट्रामध्ये जवळपास 28 ते 29 प्रकल्प अधिकारी महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा आदिवासींच्या मुलांकरता निवासी आश्रमशाळा त्या ठिकाणी चालवल्या जातात. त्यामध्ये शिक्षण पण दिलं जातं. परंतु इम्प्लिमेंटेशनचा अभाव त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. कारण म्हणजे तिथे मिळणाऱ्या ज्या काही सुविधा आहे आणि त्या सर्व आश्रमशाळा या अतिशय डेन्स म्हणजे एकदम घनदाट अरण्यामध्ये वसलेल्या आहे की जिथे आता थोडीशी व्यवस्था बरी आहे. पण समजा जर आधीच्या 10-20 वर्षाचा 30 वर्षाचा जर विचार केला तर तिथे लाईनची इलेक्ट्रिसिटी फॅसिलिटी नाही, पायाभूत सुविधा नाही आहे, हेल्थ सॅनिटेशनच्या सुविधा नाही आहे आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून असणाऱ्या कुठल्याही सोयी सवलती अशा प्रकारे नव्हती. म्हणजे एक प्रकारे कसलं तरी एक जीनं म्हणजे शिक्षण या ठिकाणी दिलं जात होतं. म्हणून आदिवासी हा शिक्षणाच्या विकासाच्या प्रभावामध्ये बऱ्याचशा प्रमाणात मागे राहिलेला आपल्याला दिसून येतं. आपले राज्यपाल शंकर नारायण होते. त्या काळामध्ये विदर्भामध्ये एक आदिवासींच्या विकासाच्या संदर्भात एक टास्क फोर्स नेमण्यात आलेला होता की आदिवासी विकासाची जी काही व्यवस्था आहे किंवा आदिवासी विकासाचं शिक्षणाची जी काही स्थिती आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी टास्क फोर्स नेमण्यात आलेलं होतं. के शंकर नारायण तेव्हाचे राज्यपाल होते.
तर विदर्भामध्ये विशेष म्हणजे 11 जिल्ह्यांचा समावेश होतो. जसं अमरावतीचा मेळघाट, इथे कोरकू कम्युनिटी आहे. यवतमाळचा जिल्हा हा महत्वाचा म्हणजे कोलाम, आदिवासी आणि गोंड कम्युनिटी आहे. आणि तिकडला म्हणजे ज्याला वराड प्रांत म्हणतात. मग चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया हा जो जिल्हा आहे तिथे गोंड, माडिया, प्रधान कम्युनिटीचं मोठ्या प्रमाणात वास्तव आहे. नगरचीचं कम्युनिटीचं वास्तव आहे. तर त्यांनी या ठिकाणी सर्व पूर्ण जिल्ह्याची, त्यांनी विदर्भाच्या जिल्ह्यातली सर्व पूर्ण पाहणी केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी निष्कर्ष काढला की जवळपास 90 ते 95% ड्रॉप आउट रेट्स मुलांचे शाळेतले आपल्याला दिसून येतात. 90 ते 95%. आणि मुलींचे 95 ते 97% ड्रॉप आउट रेट्स, म्हणजे मिडल स्कूल, प्रायमरी आणि हायस्कूल या लेवलचं त्यामध्ये दिसून येतं. त्याचे बरेचसे कारण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. जसं आता तो तर एक रिपोर्ट आहे, तो 2010चा रिपोर्ट आहे. तर 1881 ची समजा जर आपण रिपोर्ट बघितला किंवा जनगणना बघितली 1881चा, तर या जनगणनेमध्ये अनुसूचित जमातीचं जे काही टक्केवारी आहे इतर लोकसंख्येच्या तुलनेत ते फक्त 16.35% आहे. आणि 1991च्या जनगणनेमध्ये थोडासा सुधार त्याच्यामध्ये झालेला आहे. म्हणजे 16चे 29 झाले, 29.60%. आणि यामध्ये पुरुषांचं जे काही प्रमाण आहे 1881च्या जनगणनेनुसार ते फक्त आपल्याला 24.52% दिसून येतं. आणि 91 मध्ये थोडं वाढलं, म्हणजे 40% झालं. परंतु महिलांचं जे काही प्रमाण आहे म्हणजे समकालीन या काळामध्ये, म्हणजे इफ यू टेक अ सेन्सस ऑफ 1981 or 1991, तर 1981 census recorded only the 8.04% of the population, overall population, and the percentage of the women literacy. आणि त्याच्यामध्ये 1991 मध्ये थोडी वाढ झालेली दिसून येते, ते म्हणजे 18.19%. एवढं प्रमाण we can see according to Sensex 1981 and 1991. Mean to say, this is the contemporary period. So we could see the how the literacy or illiteracy and the lack of education facility, due to that there are very much backwardness among the tribal community. So in the task force report, which was published in 2010 by government of Maharashtra, so many kind of the reason given, the poverty of the family, then of course also they have put for the particular kind of things like elements or any kind of theoretical background of education, or any kind of the experiment in the education. It is also the lack of education of the tribal community, because if at the primary level the tribal girl or boys enroll in the primary level, so definitely we have to give the basic knowledge through their mother tongue. But the most of the tribal schools at the primary level, there is no facility for the mother tongue. Okay, and imparting the knowledge or whatever lessons from the mother tongue, it is also the kind of drawbacks or dropouts rates responsible factor for the girls and boys belong to the tribal community. Of course, there was a scattered education facility and supported systems, lack of supported system. So of course, because of that, there was a lack of education facility among the tribal community.
And of course, the educational policy of the government also, responsible for that, because whatever policy made or implemented from top to down. Okay, so like a percolation theory, that top level people, they don't understand what is the background of the tribal community and what kind of the facility we should provide, we must provide to the tribal community, with considering their situation, their background, their kind of the practice and culture. But because of that policy, education policy, so the basic need or basic problem of the tribal community not understand, and could not understand, and that is why some of the educational policy also responsible for the giving the proper education or education literacy among the tribal community. Of course, also the absentia of the teachers, because not everywhere, but most of the schools belong to the tribal community area, very remote area. So that's why the absentia of the teachers, it is also the kind of very important problem for imparting the education to the tribal community. And the medium of instruction, it is also the very big problem, because whatever teachers appointed in the tribal area belong to the mainstream society, and they don't understand the mother tongue, like Madia and Gond and Pardhan and Kolan community and Kuru community. So that is why I'm saying that if you wanted to implement the proper measures and policy regarding the education, so we must look at the ground reality, mean to say bottom level reality, and then we decide the policy, implementation policy of the education. That is also the very important element for the tribal development. Then of course there was a huge amount of the problem of the Adivasi forced labor or bonded labor, like again I can give the example of the 1981 census and 1991 census. According to that, in 1981 census, so in which most of the according to the 1990 census, the tribal community, near about the 49.30%, 1991 च्या जनगणनेनुसार 41.30% हा जो काही दर आहे, हा दर एकंदरीत कामगाराचा दर आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. And in which the Vedbigari system, that is called forced labor system, definitely you can see in the tribal community. It is kind of the kupratha, म्हणजे एक inhuman practice, and we have a lot of history in the medieval India and ancient India regarding the forced labor and bonded labor. So in which but in the contemporary period, there is a huge amount of the examples and the incident happened in like in Palghar districts, Shahpur Taluka and Thane districts, like in unorganized sector, म्हणजे असंघटित कामगार क्षेत्रामध्ये आदिवासींना आपल्या गरजा किंवा आपले जे काही आपले बेसिक गरजा भागवण्यासाठी
अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये असंघटित जसं वीटभट्टी आहे किंवा छोटे मोठे जे काही उद्योगधंदे आहे त्याच्यामध्ये त्यांना या ठिकाणी काम करावं लागतं. आणि विशेष म्हणजे मला सांगायचं झाल्यास की या वेठबिगारीची जी काही अमानविता आहे ही अमानविता एकंदरीत आदिवासींच्या शोषणाला किंवा आदिवासीच्या समस्येला कारणीभूत आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्यासाठी राज्य सरकारने बरेचसे असे किंवा भारत सरकारने बरेचसे असे म्हणजे रिहॅबिलिटेशनचे प्रोग्राम त्या ठिकाणी राबवलेले आपल्याला दिसून येतं. परंतु बिकॉज ऑफ द मायग्रेशन अँड बिकॉज ऑफ द वी कॅन से displacement, it is also the kind of the huge problem for the tribal community in the name of the so-called development of the nation, because ultimately for the development concept we consider the inclusiveness concept for all the citizens, but those tribal community residing in the hilly station area or forest area where the tribal the government decided to build up the canal and dams and whatever industrial project, so they immediately without any notice and without any intimation to the tribal community started the displacement of the tribal community and the migration. म्हणजे स्थलांतर आणि displacement ची मोठ्या प्रमाणात समस्या, and for that the sufficient we can say त्याचं पुनर्वसन म्हणूया, रिहॅबिलिटेशन म्हणूया, ते कुठल्याही प्रकारे होत नाही किंवा त्यांना मिळणारा जो काही मोबदला आहे तो मोबदला सुद्धा याच्यामध्ये मिळत नाही, आणि म्हणून मग स्थलांतराच्या मोठ्या प्रकारच्या समस्या आदिवासी कम्युनिटीला भोगाव्या लागतात. जसं आता पालघर डिस्ट्रिक्ट आणि ठाणे डिस्ट्रिक्ट आणि रायगड डिस्ट्रिक्ट मध्ये कातकरी कम्युनिटी, जिला आपण अति मागास कम्युनिटी किंवा आदिम कम्युनिटी असं म्हणतो, पीटीजी असं म्हणतो, तर या समुदायामध्ये मोठ्या प्रमाणात वेठबिगाराच्या समस्या जाणवल्या, कारण ते स्थलांतरित कामगार आहे आणि त्यांना कोणी वाली नसतं. मग ते कोणत्या वीटभट्टीवर आणि छोट्याशा लघु उद्योगामध्ये काम करतात आणि मालक म्हणेल तितकं त्याला तास काम करावं लागेल विदाउट एनी गेन, विदाउट एनी प्रॉपर वेजेस अँड पेमेंट. तर अशा प्रकारचं एक वी कॅन से फोर्स लेबर किंवा वेठबिगारीची एक मोठ्या प्रमाणात समस्या आदिवासी समुदायाला समकालीन काळामध्ये, मग तो कातकरी समुदाय असू द्या, कोलाम समुदाय असू द्या, कोरकू समुदाय असू द्या किंवा माडिया समुदाय असू द्या, या सर्व समुदायाला मोठ्या प्रमाणात आपल्याला म्हणजे समस्या या ठिकाणी भोगाव्या लागतात. गव्हर्नमेंटनी 1971 मध्ये आंतरराज्य स्थलांतर कामगार रोजगार नियम आणि सेवा शर्ती कायदा मंजूर केला, आणि हा कायदा प्रभावीपणे लागू करण्यासाठी 1980 चे नियम सुद्धा तयार केले. या कायद्याच्या तरतुदी लागू करण्यासाठी काही राज्य सरकारनी अद्याप आपले नियम बनवलेले नाही, त्यामध्ये आपला महाराष्ट्र सुद्धा येतो. म्हणजे 1971 मध्ये आंतरराज्य स्थलांतरित कायदा, म्हणजे एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये स्थलांतरित झालेले आहे. जसं आता कोरोना काळामध्ये एका रेल्वे अपघातामध्ये जवळपास 7 ते 8 मनुष्य किंवा नागरिक मरण पावले, त्याच्यामध्ये पूर्ण नागरिक हे आदिवासी समुदायाशी निगडीत होते. तर अशा प्रकारे म्हणजे एक नियमन बनवण्यात आलेले होते 1971 ला, आणि त्याच्यासाठी 1980च्या सेवा शर्ती सुद्धा बनवण्यात आलेल्या होत्या. पण बऱ्याचशा सरकारने अद्याप त्या कायद्याचं अंमलबजावणी प्रॉपरली केले नाही किंवा कुठलेही केले नाही, आणि आंतरराज्य स्थलांतरित कामगारांना रोजगार देण्यासंदर्भात जे काही ठेकेदार आहे, कंत्राटदार आहे, त्यांनाही ठराविक अटी या कायद्याने घालून दिलेल्या होत्या. मात्र कुठलेही अपेक्षित निष्कर्ष त्यामधून आपल्याला हाती आलेले दिसत नाही. कुठल्याही प्रकारच्या प्रोव्हिजनचं इम्प्लिमेंटेशन प्रॉपर यामध्ये केलेलं दिसून येत नाही. आणि या कायद्यामध्ये किमान वेतनला म्हणजे समान म्हणजे जेवढं कामाचं तास तेवढं वेतन त्याच्यामध्ये होतं. म्हणजे जे अनऑर्गनाइज सेक्टर असू द्या किंवा स्थलांतरित मजूर असू द्या, तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे किमान वेतनाची तरतूद असून सुद्धा त्या ठिकाणी दिलेली नाही असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आणि
कारण 1971च्या ज्या कायद्यान्वये आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा अशा त्रुटी सुद्धा आपल्याला दिसून येतं किंवा ज्या काही प्रोव्हिजन आहे त्या प्रोव्हिजनचं कुठल्याही प्रकारे म्हणजे पालन या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येत नाही. तर अशा प्रकारे बरेचसे असे प्रॉब्लेम आदिवासींचे आहे, जसं आरोग्याच्या समस्या आहे किंवा सामाजिक समस्या आहे किंवा फॅमिलीच्या कुटुंबाच्या समस्या आहे. या सर्व समस्या आपल्याला या ठिकाणी मांडता येईल किंवा समकालीन काळात मांडता येईल. आणि याच्या मागची भूमिका हीच आहे की अशा नॅशनल लेवलच्या सेमिनारमध्ये या समस्या जर आपण त्याचा विचार विनिमय केला तर एक कुठेतरी एक मार्ग किंवा निष्कर्ष याच्यामध्ये काढता येईल की हाऊ मीन टू से टॅकल दिस प्रॉब्लेम अँड गिव्ह द सोल्युशन प्रॉपर वे. लाईक जसं हेल्थचा आपण जर विचार केला तर बऱ्याचशा अशा इन मेनी पार्ट ऑफ द इंडिया द ट्रायबल पॉप्युलेशन सफर फ्रॉम द व्हेरियस क्रॉनिक इन्फेक्शन्स अँड डिझीज आउट ऑफ विच वॉटर बॉरेन डिझीज आर लाईफ थ्रेटनिंग. म्हणजे पाण्यापासून निर्माण होणाऱ्या समस्या, कारण त्यांना कुठलंही स्वच्छ पाणी किंवा प्युरिफाईड पाणी त्यांना मिळत नाही आणि त्याच्यापासून डायरिया आणि अनेक अशा रोगांमुळे आदिवासींचा मृत्यू मोठ्या प्रमाणात होतो. आणि दे ऑल्सो सफर फ्रॉम द डिफिशियन्सी डिझीज, म्हणजे म्हणजे जे काही न्यूट्रिशन्स आहे ते न्यूट्रिशनची अनुपस्थितता किंवा न्यूट्रिशन प्रॉपर वेने न मिळाल्यामुळे अनेक अशा डिफिशियन्सी डिझीज ऑल्सो क्रिएटेड अमॉंग द ट्रायबल कम्युनिटी. लाईक द हिमालयन ट्राईब्स, म्हणजे हिमालयन ट्राईब ज्या काही आहे किंवा हिमालयाच्या पायथ्याशी ज्या काही वसलेल्या ट्राईब्स आहेत, दे आर सफर फ्रॉम द गॉयटियर ड्यू टू द लॅक ऑफ ऑयडियन. कारण ऑयडियन किंवा लॅक ऑफ सॉल्ट, त्यांना ऑयडियनची मात्रा न मिळाल्यामुळे गॉयटर नावाचा एक मोठा रोग आज समकालीन काळामध्ये जे काही हिमालयाच्या पायथ्याशी जे काही जमाती वसलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. Leprosy and tuberculosis are also the common disease among the tribal community. Then infant mortality was found to be very high among the some of the tribal community. म्हणजे जर आपण तुम्ही मेळघाट मधल्या कोरकू कम्युनिटी मध्ये जर गेलात तर तुम्हाला कुपोषणाच्या मालन्यूट्रिशनच्या खूप मोठ्या समस्या आपल्याला दिसून येतं. कारण त्यांना जे बेसिक न्यूट्रिशन आहार हवा आहे ते त्यांना मिळत नाही. गरिबी आहे, बेरोजगारी आहे, त्याच्यानंतर त्याच्या उलट फोर्स लेबर आहे किंवा मेडबिगारी असल्यामुळे त्यांच्या मुलांना प्रॉपर डाएट किंवा आहार न मिळाल्यामुळे कुपोषणाच्या समस्या आणि मातेचा मृत्यू आणि छोट्या मुलांचा मृत्यू या मालन्यूट्रिशनमुळे खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसतं आणि त्याची खूप सारी आकडेवारी आपल्याला इंटरनेटवर अवेलेबल आहे. The ecological imbalances like cutting the trees have increased the disease between the village and the forest areas. Thus, the forcing the tribal women to walk longer distance in search of the forest produce and the firewood. That is also the ecological imbalances. म्हणजे because of the cutting the jungle and cutting the trees, it increased the distances between village and forest area. That is also created a lot of health problem, health issue for the tribal women, in the tribal community. Of course, the poverty and indebtedness, that is also, and forced labor also, it is a very huge problem among the tribal community. Because of the majority of the tribals live under the poverty line till today in contemporary period. Most of the, like economical, various kind of the government survey in which the indicated the, percentage of the poverty line of the tribal community. The tribes follow the many simple, very simple occupation till today. Based on the simple technology, most of the occupation falls into the primary occupations such as the hunting, collecting the minor forest produce, and the agriculture. So there is a no profit surplus making in this economy.
and hence their per capita income is very much than the Indian average because of they adapting the very simple technology and simple occupation till today. So that push the in debate and in debate nets, and we can say in order to repay the debate, they often mortgage their or sell their land to the money lender person, landlord persons, and of course due to the lack of education, what happened? आपको पता है सबको क्या होता है. So that is why abolition of poverty is buzzword in the process of the development. Modernization and globalization, it is a kind of the buzzword. So in fact, it was the most attractive promise proposed by all this mentioned process. So, but if we look the data of the economic and human development and poverty, the Indian tribals, it clearly show that they are miles away from their so-called development. And the natural cause given for their existing condition is culture of poverty, cyclic generation of the poverty due to the socio-cultural condition, but which does not seem correct. Because so many people, discuss that there is a natural cause given for the existing condition in the cultural and poverty cyclic. Generation of poverty due to the socio-cultural condition, but which does not seem correct, because whatever kind of the modernization, so-called modernization and development, in which basically there is a huge amount of the migration and displacement of the tribal community, and there is no rehabilitation. That is also the very important thing. Land alienation, it is also the very big issue in the tribal community. Like the history of the land alienation among the tribes began of course, the British colonialism, and in the Indian, where the British interfere in the tribal region for the purpose of exploiting the tribal natural resources, and also by moneylender and saukar and the zamindar and the contractor. So the tribal lands were occupied by the moneylenders, zamindar and trader by way of providing the loans and some facility. The opening of the mines in the heart of the tribal inhabitant, and even few factories provided the wage labor as well as opportunity for the factory employment. But this brought increasing the distinctions and displacement and migration among the tribal community. Like, due to the minings and all these things. Because after the British came to power, as I told, the British policy of the British government was more inclined towards the commercial consideration rather than human. Some forests were declared as a reservoir, ones where only authorized contractors were allowed to enjoy this facility. Like, cut the timber, and the forest dwellers were kept isolated or sidelined within that inhabited area without any effort to improve the socio-economic and educational standard of the tribal community. That is also the problem of the land alienation. So again, the expansion of the, in the name of the development, like expansion of the railways and the industries in India, heavily distress the forest resources in India. Like the government started reserving the teak, sal, and Deodar forest for the manufacture of the railway sleepers and other kind of the industrial purpose. So the base means of the livelihood for the tribal people were forest, land, and the resources. Therefore, when they outsider exploit the tribe's land, its resources, the natural life cycle of the tribal ecosystem and the tribal life is greatly disturbed, and we can say they suffer a lot because of that kind of the exploitative policies by the colonial and and the mainstream the
contractor and the money lender and zamindar. So mean to say, overall, I can say that, as I told, the assimilation policy, integration policy, and the isolation policy for the tribal development. So acceptance and denial of the necessity of the assimilation policy, according to that, with the Hindu society or other society, is the ultimately the question of values. That is the mainstream controversy for the tribal development. In recent years, we can say in the past, mainstream society like Hindu society had been tolerate the group of that would not conform to the standards set by the higher caste. So true, such as the group where deny equal, ritual status, but no efforts were made to deflect them for their chosen style of living. So that is also the problem, as I earlier told, what happened due to the implementation of the assimilation policy and what kind of the consequences happened among the tribal society. So assimilation, of course, will occur automatically and inevitably where small tribal groups are enclosed with the numerically stronger other community. Okay, and also as Virginius Khantar, talks about the transitions happened in the tribal community due to the due to the advent of the British rule and their various kind of the commercial policy. So Mintu say, ultimately, I can say that through my lecture, still the tribal community, they have been facing the n number of the problem regarding sanitation, health, basic facility, education, employment, so on. So basically, there is a lot of kind of the provisions like budget and the development policy and so many kind of the legal procedures also established by the government. But due to the lack of the interest of the bureaucrats or we can say other kind of the authority for implementation of the proper policy. So that is why the still the tribal community suffering a lot for the development from the development and from the welfare policy. So the government has to decide for the implementation any kind of the policy for the development of tribal community from bottom to top level, so that then for considering the basic needs and basic the real and the fact of the tribal community problem, and then only definitely we could say that yeah, definitely the tribal is going to tribal community is going to develop because of the implementation. But still, of course, various kind of the integration policy and various kind of the development policy implemented by the state government and central government. So definitely that Adivasi community and youth, they are taking the advantages. It is also 100% true, and as per their capability and as per their hard work, they are acquiring. They are getting the position in the various kind of the institutions, various kind of the government section because of the ultimately we can say the government mechanism and government implementation policy towards the tribal development. But still we are having the much more attention towards the towards the tribal development and welfare policy. So with this word, I will stop here, and once again thank you very much for organizers, and also thank you very much to all delegates for listening patiently. Thank you very much.
Yes, over to Principal Dr. Lahu Pachang, sir. Hello, केलं काय म्हटलं? धन्यवाद सर. आपण आज आदिवासी समाजाचा आर्थिक सामाजिक विकास कसा व्हावा यासाठी राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत या योजनेतून त्यांचे असणारे विविध प्रश्न कसे सोडवावे याबाबतची सखोल माहिती आपण आपल्या व्याख्यानातून दिली सर. धन्यवाद. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर लहू पचांग सर यांना विनंती करतो की आपण आपलं अध्यक्ष मनोगत व्यक्त करावे. हॅलो, am I audible? आवाज येतोय का? Yes, sir. Go ahead. Okay. Respected Chairman of the Manohar Hari Khapne College, Mr. Manohar Khapne, sir. Resource person of today's e-conference, Dr. Aditya Mukherjee and Dr. Prakash Masram. Principal of the college, Dr. Pramod Meshram, and all the participants of the e-conference, especially Dr. Manjari Kamath and Dr. Nita Khandpekar Madam. आज आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झालेली आहेत आणि त्या 75 वर्षाच्या निमित्तानं मनोहर हरी खापणे या महाविद्यालयाने हा परिसंवाद आयोजित केलेला आहे. या परिषदेमध्ये जे रिसोर्स पर्सन आहेत डॉक्टर आदित्य मुखर्जी आता आपल्यामध्ये आहेत का या कॉन्फरन्स मध्ये? म्हणजे मला हिंदी मधून बोलता येईल. मसराम सर त्यांना काम असल्यामुळे गेले, ते मीटिंग होती त्यांना. ठीक आहे, म्हणजे मराठीतून बोलायला हरकत नाही. हो सर. ओके सर. आदित्य मुखर्जी सरांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्या 2-3 मुद्द्याचा मी फक्त पुनरुल्लेख करेल. त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपले मंत्री आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्यावेळेस जातात जागतिक परिषदेमध्ये आणि ह्या जागतिक परिषदेमध्ये गेल्याच्या नंतर तिथं आपलं अज्ञान उघड करतात आणि म्हणून परकीय लोक आपल्यावर हसतात, आपली खिल्ली उडवतात. मलाही असंच वाटतं की हे ज्या गोष्टी आहेत आपण परिपूर्णपणे वैज्ञानिकरित्या सर्व जाणून घेणं गरजेचं आहे. आपण आपलाच मूर्खपणा चव्हाट्यावर आणतो की काय, अशा पद्धतीची भूमिका श्री आदित्य मुखर्जी यांनी मांडलेली आपल्याला दिसते. आणि येथील जे अंधभक्त आहेत
हे आंधळेपणाने ह्या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवतात, पण परदेशात मात्र आपल्या देशाची किंबहुना आपली मोठ्या प्रमाणात खिल्ली उडवली जाते. भारतात या गोष्टीच्या विरोधात जर आपण बोललो तर आंदोलनं केली जातात, तोडफोड केली जाते आणि आपल्या अडाणीपणाचे प्रदर्शन आपण मांडतो की काय, अशा पद्धतीचे विचार पुढे येतात. आणि म्हणून या अडाणी पद्धतीचं प्रदर्शन तर किमान परदेशात तरी मांडू नयेत असं मला वाटतं. यापेक्षा आपण आपली जी वैज्ञानिक भूमिका आहे, ही वैज्ञानिक भूमिका जर आपण सातासमुद्रापार मांडली तर ते अधिक योग्य होईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारत हा पहिल्यांदा मंगळावर गेलेला पहिला देश आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये ह्या गोष्टी आपण ह्या सातासमुद्रापार मांडल्या गेल्या पाहिजे, परंतु ते मांडलं जात नाही. पण अडाणीपणाचं प्रदर्शन मात्र मांडलं जातं की आम्ही कसे मागास आहोत. यापेक्षा या देशाचे दुसरं दुर्दैव काय असू शकते की आपले जे मंत्री आहेत किंवा जे परदेशात जाऊन आपल्या देशाची भूमिका मांडू इच्छितात, तर त्या सगळ्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टीचा परत एकदा विचार करणं गरजेचं आहे. कारण आपण एकीकडे मंगळावर जाण्याचा प्रयास केलेला आहे, पोहोचलो आहे मंगळावर, आणि दुसरीकडे काल्पनिक शक्तीवर आपण विश्वास ठेवतो आणि त्याचं अनुकरण देखील करतो. ह्या सगळ्या गोष्टी कधीतरी थांबल्या गेल्या पाहिजेत आणि सर्वांनी विज्ञानवादी भूमिका घेतली पाहिजे. डॉक्टर आदित्य मुखर्जी यांनी खरोखरच महत्वाच्या मुद्द्याला हात घातलेला आहे आणि ह्या महत्वाचा मुद्दा या परिषदेच्या अनुषंगाने आपल्या समोर आलेला आहे. दुसरे महत्वाचे रिसोर्स पर्सन होते डॉक्टर मसराम सर. मसराम सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपला विषय मांडला. मनोहर हरी खापणे सरांनी देखील ह्या सगळ्यांचं फार मोठं कौतुक केलेलं आहे. आणि आदिवासींचा जो मुद्दा मांडत असताना किंवा आदिवासीचा इतिहास ज्यावेळेस आपण बघतो, तर त्यावेळेस त्या आदिवासीचा इतिहास बघत असताना त्यांचं कल्चर आपल्याला नजरेआड पडून चालत नाही, त्यांची युनिटी नजरेआड करून चालत नाही. आणि त्यांच्यासाठी राबवण्यात आलेल्या ज्या काही योजना आहेत, ह्या योजना कशा कागदावरच राहिलेल्या आहेत, याही गोष्टीचा उहापोहा मसराम सरांनी केलेला आहे. मी त्यात थोडं ऍड असं करू शकेल, डॉक्टर आंबेडकर यांनी ज्यावेळेस घटनेचा मसुदा तयार केलेला होता, कारण ते घटना मसुदा समितीचे अध्यक्ष असल्यामुळे संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आलेली होती. आदिवासींना अनुसूचित जातीमध्ये टाकावं अशा पद्धतीची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेली होती. कारण ज्या सूची तयार करण्यात आलेल्या होत्या त्याला अनुसूची असं म्हटलं जातं. तर ह्या ज्या सूची आहेत, SC, ST, OBC, NT, DTNT, DTNT मध्ये ABCD अशा पद्धतीनं जर दिलं तर त्याला घटनात्मक चौकट राहू शकते, अशी बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती. आणि म्हणून आदिवासी ही जी संकल्पना आहे, ही आदिवासी ही संकल्पना कुठल्या घटनेच्या चौकटीमध्ये बसेल, तर ते NT किंवा ST शेड्यूल ट्राईब म्हणून बाबासाहेबांची भूमिका होती की ह्या आदिवासींना शेड्यूल ट्राईब मध्ये टाकावं. तर ह्या दृष्टिकोनातून जो उहापोह झालेला होता बऱ्याचसा घटना मसुदा समितीमध्ये, या घटना मसुदा समितीमध्ये जो उहापोह झालेला होता, त्या घटना मसुदा समितीमध्ये ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं मत मांडलेलं होतं आणि त्या मतामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की ST ह्या अनुसूचित जी अनुसूची आहे, ह्या अनुसूचीमध्ये या आदिवासींना टाकलं तर घटनात्मक दृष्ट्या त्यांना सोयी सवलती चांगल्या पद्धतीने देता येते. म्हणजे जोपर्यंत घटनात्मक दृष्ट्या त्यांना अधिकार मिळत नाहीत तोपर्यंत त्यांना सोयी सवलती मिळत नाही. तर त्या दृष्टिकोनातून घटनात्मक दृष्ट्या त्यांना सोयी सवलती मिळाव्यात आणि त्यांना मूळ प्रवाहामध्ये आणण्यात यावं अशा दृष्टिकोनातून त्यांना अनुसूचित जातीमध्ये टाकावं ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेली होती. कारण जोपर्यंत ते ह्याच्यामध्ये येत नाहीत, या सूचीमध्येच येत नाहीत, तोपर्यंत त्यांना पुढच्या कुठल्या सोयी सुविधा किंवा कुठल्याही पद्धतीचे गोष्टी त्यांना मिळू शकत नाही. आणि म्हणून त्यांना जर मूळ प्रवाहामध्ये आणायचं असेल
मसराम सरांनी चांगल्या पद्धतीने ह्याची मांडणी केलेली आहे. फार अगदी अभ्यासपूर्ण विवेचन मसराम सरांचं होतं. तर ह्या आदिवासींना मूळ प्रवाहात आणायचं असेल तर त्यांना हे अनुसूचित त्याच्यामध्ये टाकलं पाहिजे. महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांची जी काही कल्चर आहे हे कल्चर देखील जपलं गेलं पाहिजे. जागतिक पातळीवर आता ह्या जी वारली पेंटिंग आहे ह्याला जागतिक पातळीवर मोठ्या प्रमाणात स्थान मिळालेलं आहे, ते मिळालेलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये असलेली कला देखील आपण जोपासली पाहिजे, कारण तिरंदाजी सारखी कला ह्या कुठल्याही जमातीमध्ये आपल्याला दिसत नाही, ती आदिवासीमध्ये दिसते. आणि म्हणून तुम्ही जर संपूर्ण भारत देशाचा विचार केला तर तिरंदाजीमध्ये हे आदिवासी जमातीचे लोक अधिक पुढे आहेत. यांना जर चांगल्या पद्धतीची संधी मिळाली, चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग मिळालं, मूळ प्रवाहात झाले तर तिरंदाजीमध्ये माघार राहणार नाही. सगळ्यात पुढे हे आदिवासी भारतामध्ये आहेत. यांना जर ऑलिम्पिकमध्ये जर विशिष्ट पद्धतीने मूळ प्रवाहातून पाठवलं तर भारताला मोठ्या प्रमाणामध्ये ते गोल्ड मेडल देखील आपल्याला मिळवून देऊ शकतात. त्यामुळे त्यांचं कल्चर, त्यांची कला, त्यांची तिरंदाजी, त्यांचे वारली चित्रकला, ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर अजूनही हा आदिवासी जो आहे हा मूळ प्रवाहात आलेला आपल्याला दिसत नाही. प्रयत्न मात्र विविध पद्धतीचे कायदे करून आपण आपले सरकार करत आहेत. परंतु हे कायदे कागदावरच राहतात आणि ते याच्यामध्ये पुढं कुठंही येत नाहीत. त्यामुळे ट्रायबल कम्युनिटीला कुठल्याही सोयी सवलती ह्या उपलब्ध होऊ शकत नाही. त्यांना वर्षानुवर्ष त्यांनी जी कसलेली जमीन आहे ते वर्षानुवर्ष कसलेली जमीन देखील त्यांना मिळत नाही. अजूनही मला नाही वाटत कुठल्या आदिवासीच्या नावावर 7/12 असेल. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास मसराम सरांनी चांगल्या पद्धतीने केलेला आहे. हे वर्षानुवर्षापासूनची चाललेली लढाई आहे आदिवासींची. ज्या जंगलामध्ये ते राहतात त्या जंगलावर त्यांना हक्क सोडायला सांगतायत किंवा त्यांचे जंगल किंवा त्यांची जमीन हडप केली जात आहे. विविध पद्धतीचे जे कायदे केलेले आहेत ह्या कायद्यामध्ये देखील कसेल त्याची जमीन वगैरे हा जो कायदा आहे हा खरोखरच त्या आदिवासीपर्यंत पोहोचलेला आहे का, किंवा बऱ्याचशा कायद्यांचा उल्लेख आणि उहापोह हे यांनी मसराम सरांनी आपल्या ह्याच्यामध्ये केलेला आहे. पार 1894चा ब्रिटिशांनी पास केलेला कायदा, तर त्यानंतर 1994-95 पर्यंत भारत सरकारने केलेले हे जे काही कायदे आहे हे सगळे कायदे फक्त कागदावर आहेत. कुठल्याही पद्धतीचं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना फायदा ह्या आदिवासींना झालेला नाहीये. जसा 1975चा जमीन पुनर्स्थापना हस्तांतर हा जो कायदा आहे खरोखरच या कायद्यानुसार जमीन हस्तांतरित झालेली आहे का, त्या आदिवासीला 7/12 मिळालेला आहे का, तर नाही. झाले असतील तर फार 1-2% फक्त, पण मोठ्या प्रमाणावर ह्या जमीन हस्तांतरणाचे कायदे पास झालेले, त्यानुसार आदिवासींच्या नावावर जमीन हस्तांतरण झालेली नाहीये, त्यांच्या नावावर 7/12 झालेली नाहीये. अजूनही ह्या आदिवासींची कुचंबना सुरूच आहे. त्यांचं कुपोषणाचा मुद्दा देखील सरांनी उपस्थित केलेला आहे की आदिवासींच्या मुलांचं किती मोठ्या प्रमाणामध्ये कुपोषण होतं, किती मोठ्या पद्धतीच्या आपण योजना राबवतोय, अमुक पोषण आहार योजना, तमुक पोषण आहार योजना, ह्या सगळ्या योजना आदिवासीपर्यंत पोहोचलेल्या आहेत का, नाही पोहोचलेल्या आहेत. आदिवासींच्या मुलामध्ये रायगड जिल्ह्याचा किंवा तुम्ही ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला, पालघर जिल्ह्याचा जरी विचार केला तर कितीतरी मुलं, लहान मुलं 2 वर्षाचे 3 वर्षाचे वर्षभराचे कुपोषणाने मरत आहेत. त्यांना जो सकस आहार मिळायला पाहिजे तो सकस आहार मिळत नाहीये. सरांनी काही यांचा देखील विचार केलेला आहे की कुठल्या पद्धतीचे रोग ह्या लोकांना होतात, की ज्या लोकांना साधं आयोडीन मिळत नाही, ज्या लोकांना साधं मीठ मिळत नाही, त्यांना मीठ न मिळाल्यामुळे होणारे गलगंड सारखे जे आजार आहेत, म्हणजे इतका भारत देश स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये इतका पुढारलेला आहे, पुढे गेलेला आहे की आपल्या एका कम्युनिटीकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. 75 वर्षाचा इतिहास आपण आज बघतोय. आपण मंगळावर पोहोचलेलो आहे, चंद्रावर पोहोचलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये वैज्ञानिक प्रगती झालेली आहे. आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात वैज्ञानिक प्रगती होत असताना या देशातील आदिवासी या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे. त्याला शिक्षण नाही, त्याला नीट घर नाही, जंगलामध्ये तो राहतो आहे, तिथपर्यंत जाण्याच्या ट्रान्सपोर्टच्या सोयी सुविधा नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी त्याला मिळवून देण्याचं उत्तरदायित्व कुणाचं आहे? भारत सरकारने ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पुरवल्या पाहिजेत.
तिथपर्यंत पोहोचलो पाहिजेत. सरांनी उल्लेख केला की त्यांच्या घरामध्ये अजूनही वीज नाही, आणि खरी गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार ह्या दिनाच्या निमित्तानं 75 वर्षाच्या इंडिपेंडन्स 75 इयर्स ऑफ इंडियन इंडिपेंडन्स ह्या निमित्तानं आपण हा विचार करतो, ही चांगली गोष्ट आहे. या निमित्तानं तरी त्या लोकांपर्यंत ह्या लोकांच्या भावना पोहोचतील, आणि म्हणून ह्या ज्या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, या आयोजनामध्ये फार मोठा मुद्दे मेश्राम सरांनी आणि त्या आदित्य मुखर्जी सरांनी मांडलेले आहेत. ह्या योजना किंवा ह्या गोष्टी सरकारपर्यंत पोहोचणं फार गरजेचं होतं, जे या आज निमित्ताने आजच्या ह्या कॉन्फरन्सच्या निमित्ताने पोहोचलं गेलेलं आहे. आणि म्हणून जे कायदे लागू केले, ब्रिटिशांचा एक कायदा होता, हा जो 1975चा जो कायदा पास केलेला होता, जमीन हस्तांतरण ह्याचा कायदा पास कधी केला? 1975ला. आणि लागू कधी झाला? 1985ला. 10 वर्ष का थांबावं लागलं ह्या गोष्टीसाठी? कारण कायदे मंजूर करण्याची यंत्रणा आणि कायदे राबवणारी यंत्रणा ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कायदे करणारे कायदे करून जातात, पण राबवावं लागतं ते त्या सरकारी अधिकाऱ्यांना. पण ह्या सरकारी अधिकाऱ्यांच्या मार्फत हे जे काही कायदे राबवले जातात, ह्याला एवढा कालावधी जावा, 10 वर्षाचा कालावधी जावा. आणि म्हणून हा जो कायदा लागू झाला 1985ला, आणि तरी देखील मालकी हक्क हा आदिवासींकडे आलेला नाही. मग हा जो मेन मुद्दा आहे 75 वर्षामध्ये, ह्याला आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर कधी आणणार आहोत? तर ते आजच्या दिनानिमित्त आदित्य मुखर्जी सरांनी आजच्या ह्या कॉन्फरन्सच्या निमित्तानं हा जगापर्यंत पोहोचलेला आहे. युट्यूबवर याचं लाईव्ह प्रसारण सुरू आहे. तर अशा दृष्टिकोनातून ह्या ज्या आदिवासींच्या मूळ जमिनी आहे, कारण मूळ मालक तो आहे त्या जमिनीचा आणि आदिवासी आहे, तर त्या दृष्टिकोनातून त्याच्या नावावर ह्या जमिनी झाल्या पाहिजेत. खरं तर ह्या कायद्यानुसार प्रत्येक आदिवासीच्या नावावर त्याचा सातबारा त्याच्या नावावर व्हायला पाहिजे होता. तसं होताना दिसत नाही. त्यांच्यामध्ये शिक्षणाची समस्या आहे, शिक्षण त्याच्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये. आपण फक्त योजना आखत असतो, सर्व शिक्षा अभियान. या सर्व शिक्षा अभियानाच्या अंतर्गत तरी शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे का? भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासन विविध पद्धतीचे हॉस्टेल्स आदिवासी भागामध्ये उभारतात, पण आदिवासी हॉस्टेल पासून तो आदिवासी पार अगदी 50-25 किलोमीटर अंतरावर जंगलात कुठेतरी राहतो, तिथं जाऊन त्याच्या पालकांना सांगितलं पाहिजे आपण की अमुक पद्धतीची शाळा आहे, तुझ्या मुलांना त्या शाळेमध्ये तुम्ही पाठवलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपण प्रत्यक्ष त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, जात नाही तिथपर्यंत, तोपर्यंत त्यांचे मुलं पाठवणार नाही त्या हॉस्टेलमध्ये. आदिवासी हॉस्टेलमध्ये देखील काही प्रमाणामध्ये त्यांचे मुलं शिकतात, त्याबद्दल वाद नाहीये, पण अजूनही 100% पर्यंत आदिवासी सुशिक्षित झालेला नाहीये. त्याला कारण काय आहे? तर त्याच्या घरापर्यंत पोहोचणारा रस्ताच नाहीये. मुळामध्ये ज्यावेळेस एखादा आदिवासी किंवा एखादी आदिवासी महिला आजारी पडते किंवा गर्भवती असते आणि बाळंतपणासाठी तिला हॉस्पिटलमध्ये 50 किलोमीटर पर्यंत लांब न्यावं लागतं, ह्या गोष्टी आपण रोजच्या याच्यामध्ये बघतो आहोत. परिणामी मध्येच रस्त्यामध्ये तिची डिलिव्हरी होते आणि ते दगडाने नाड कापली जाते. तुला कुठल्याही पद्धतीच्या आरोग्याच्या सुविधा नाही, सोयी नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी 75 वर्ष होऊन देखील आपण बघतो आहोत. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष झाल्यानंतरही ह्या गोष्टी अजून आहेत, जशा तशाच आहेत. त्यात 100% फरक पडलेला नाहीये किंवा 100% फरक पडावा अशी आमची अपेक्षा देखील नाहीये. पण ज्या मूलभूत गरजा आहेत या आदिवासींच्या, या मूलभूत गरजा ह्या आदिवासींना मिळाल्या पाहिजे. तो त्यांचा हक्क आहे, भारतीय राज्यघटनेने दिलेला त्यांना हक्क आहे, त्यांचा अधिकार आहे, आणि ते भारत सरकारने राबवलं पाहिजे. तिथपर्यंत भारत सरकार पोहोचलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा ऊहापोह या कॉन्फरन्सच्या निमित्ताने आज आपण केलेला आहे. मी धन्यवाद देईल मेश्राम सरांना, त्यांचे चेअरमन
मनोहर हरी खापणे यांना, माझे जवळचे मित्र आहेत, त्यांच्या कॉलेजमध्ये पहिला प्रिन्सिपल निवड समितीवर मीच होतो, तेव्हापासून माझे चांगले मित्र आहेत. आणि तेव्हापासून त्यांनी ते वसा घेतलेला आहे की त्या ग्रामीण भागामध्ये ते कॉलेज डेव्हलप करणं, आणि ते त्यांनी केलेलं आहे. आज त्यांचं सेकंड सायकल झालेलं आहे, नॅकचं थर्ड सायकलला ते सामोरे जात आहेत. एका ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीचं कार्य जर होत असेल आणि हे अशा पद्धतीचे लोक जर समोर येत असतील तर खरोखरच ते आदिवासीसाठी आणि तेथील लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून मी चेअरमनना पण धन्यवाद देतो, त्यांचे प्राचार्य प्रमोद महाजन यांना देखील धन्यवाद देतो. आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम किंवा अशा पद्धतीच्या कॉन्फरन्स आपण दरवर्षी आयोजित केल्या पाहिजे. अशा पद्धतीचे विषय त्याच्यामध्ये घेतले पाहिजेत आणि ते उजेडात आले पाहिजेत. अशा पद्धतीनं मी माझं मत व्यक्त करतो. आणि मला ह्या कॉन्फरन्सचे दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष बनवलेलं असल्याबद्दल मी मनोहर हरी खापणे आणि प्राचार्य बेसराम या सरांचे आभार मानून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद सर. 75 वर्ष झाली तरी त्यांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या त्याच आहेत. आदिवासींना त्यांच्या नावावर व्हायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. आपण सर्वांनी आंदोलन करण्यापेक्षा याबाबतचा विचार वैचारिकच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवला पाहिजे. वर्षानुवर्षे जंगलामध्ये राहतात, मात्र हे आदिवासी जंगल सोडायला तयार नाहीत, परंतु त्यांना जंगल त्याबाबत त्यांच्या मूलभूत गरजा आहेत. त्या मूलभूत गरजा जर आपण केल्या तर त्यांचा आर्थिक सामाजिक विकास आहे तो विकास निश्चितपणे होईल. धन्यवाद सर. आपण अध्यक्ष मनोगतातून बहुमत असं मार्गदर्शन आहे. त्यानंतर या सत्राचे आभार मानण्यासाठी आज आपल्या श्री मनोहर हरी खापणे कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये एकदिवसीय आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय ई परिषद संपन्न होत आहे. या ई परिषदेसाठी दुपारनंतर सुरू झालेल्या या दुसऱ्या सत्रासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागाचे प्रभारी विभाग प्रमुख डॉक्टर प्रकाश मसराम सर उपस्थित राहिले व त्यांनी आपले बहुमोल असे मार्गदर्शन केले. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच दुसऱ्या सत्राला अध्यक्ष म्हणून SMDN कॉलेज कळंबोलीचे प्राचार्य व मुंबई विद्यापीठाच्या इतिहास अभ्यास मंडळाचे सदस्य डॉक्टर सुधाकर लवकचांग सर उपस्थित राहिले. त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. तसेच दुसऱ्या सत्रामध्ये अध्यक्षीय परिचय व मार्गदर्शक परिचय करून देणारे माझे सहकारी SS वाघमारे सर व सौ स्नेहा कोलते मॅडम यांचेही पुनश्च एकदा आभार मानते. आणि या ई परिषदेच्या अंतिम सत्रासाठी पुढील सूत्रे डॉक्टर BT दाभाडे सर यांच्याकडे सुपूर्द करते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर तिसऱ्या सत्रामध्ये मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. या तिसऱ्या सत्रामध्ये अभिमत व्यक्त करण्यासाठी मी डॉक्टर मंजिरी कामत माजी इतिहास विभाग प्रमुख मुंबई विद्यापीठ मुंबई यांना निमंत्रित करतो. आलं. कधी सुरू करायचं ते सांगा मॅडम. सुरू करा ना. बर. आज आपण या ठिकाणी जमलो आहोत या ई परिषदेसाठी. सह्याद्री परिसर शिक्षण प्रसारक मंडळीचं खापणे कॉलेज आणि इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण या ई कॉन्फरन्ससाठी जमा झालेलो आहे, जी ICSSR मुंबई यांनी स्पॉन्सर केलेली आहे. आणि पर्टिक्युलरली
श्री मनोहर हरी खापणे कॉलेज मधल्या IQAC हॅलो. माझा आवाज नीट ऐकायला येतो का? हा येतो मॅडम. ओके. श्री मनोहर हरी खापणे कॉलेज मधील IQAC कमिटीज ज्या आहेत, इतिहास, मराठी, इंग्रजी, हिंदी आणि कॉमर्स, यांनी एकत्र मिळून हा कार्यक्रम ऑर्गनाइज केलेला आहे. तर सर्वप्रथम दोन्ही जे प्रमुख आहे म्हणजे डॉक्टर प्रमोद मेश्राम सर आणि आमचे इतिहास विभाग मुंबई विद्यापीठ ह्याचे IC हेड ऑफ डिपार्टमेंट डॉक्टर प्रकाश मसराम यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन्स हा कार्यक्रम ऑर्गनाइज केल्याबद्दल. श्री मनोहर H खापणे चेअरपर्सन कॉलेजचे, प्रोफेसर आदित्य मुखर्जी कीनोट स्पीकर, डॉक्टर सुधाकर लहुपचांग चेअरपर्सन पहिल्या सत्राचे, आपले स्पेशल गेस्ट श्री चंद्रकांत लिंगायत, प्रोफेसर स्मिता शुक्ला ज्या IC डायरेक्टर आहेत ICSSR, आणि इथे जमलेले माझे सर्व इतिहास विभागातले सहकारी प्रोफेसर नीता खांडपेकर, डॉक्टर अनघा कांबळे, श्री सुशील साळवे आणि श्री खापणे कॉलेज मधील सर्व माझे सहकारी आणि आपल्या मुंबई विद्यापीठातल्या निरनिराळ्या महाविद्यालयातले सहकारी आणि विद्यार्थी. तर या ठिकाणी मी शेवटचं जे सत्र आहे तिथे अभिमत व्यक्त करण्यासाठी आलेली आहे. तर तेव्हा मी जास्ती वेळ घेणार नाहीये. थोडक्यात समारोपीय असं माझं मनोगत मी या ठिकाणी सांगू इच्छिते. माझी भाषा कोकणी आहे, त्यामुळे माझं मराठी काही इतकं चांगलं नाहीये, तरी सुद्धा मी आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या सर्वांसाठी मी मराठी बोलणार आहे. तर आज आपल्याकडे दोन सकाळी रिसोर्स पर्सन, सकाळच्या सत्रात प्रोफेसर आदित्य मुखर्जी यांनी जे बीज भाषण केलं आणि दुपारच्या सत्रात आपले डॉक्टर प्रकाश मसराम यांनी आदिवासी समुदायाबद्दल त्यांचं प्रेझेंटेशन केलं. डॉक्टर लहुपचांगने सुंदररित्या त्यांचं म्हणजे हे समराईज केलेलं आहे. तरी थोडक्यात मी त्याविषयी बोलणार आहे आणि मग माझे काही मुद्दे सांगून मी समारोप करणार. तर बेसिकली हे जे ओकेजन आहे ते आहे 75 वर्ष, 75 years ऑफ इंडियाज इंडिपेंडन्स. खूप ठिकाणी आपण बघतो हे कार्यक्रम चालू आहे. तर माझं असं मत आहे की ह्या वेळेला आपण एक ब्रॉड व्ह्यू घेणं महत्वाचं आहे. म्हणजेच 1947 नंतरची 75 वर्ष तितकीच महत्वाची आहे. आणि मला आनंद होतोय की आजच्या दोन्ही आपले जे स्पीकर आहेत त्यांनी ह्या 75 वर्ष आफ्टर इंडिपेंडन्स, स्वातंत्र्योत्तर काळातला त्याचाही आढावा घेतलाय, कारण तेही तितकंच महत्वाचं आहे. आणि त्याच्या आधीची जी 85 वर्ष म्हणजे 19वे शतक जे आहे ते, आणि ऑफकोर्स अर्ली 20th century म्हणजे 75 वर्ष आधीची आणि नंतरची, ही दोन्हीही तितकीच महत्वाची आहे. आणि आजचा काळ, आजचा जे कंटेम्पररी भारत आणि जर आपण जगाचा विचार केला तर हे खूप महत्वाचा काळ आणि परिस्थितीतून आपण जातो आहोत. करोना पॅन्डेमिकची 2 वर्ष आणि त्याच्यानंतर आजची परिस्थिती. तेव्हा आपण इतिहासकार म्हणून आपण अशा काही व्हॅन्टेज पॉइंटला आहोत ज्याच्यावरून आपण एक असं म्हणू शकू की वी कॅन मेक अन इन्फॉर्म्ड sort of opinion or presentation on this particular topic. Okay, आणि त्या व्हॅन्टेज पॉइंटला आपण आहोत. इतर जे स्कॉलर्स आहे त्यांना तितकंसं आधीच्या काळाबद्दल माहिती नसतं, थोड्यांना स्वातंत्र्योत्तर काळाबद्दल माहिती, पण आपण इतिहासकार म्हणून कंटेम्पररी हिस्ट्री पण अभ्यासतो आणि आधुनिक भारत हाही आपण विषय शिकतो. तर बेसिकली प्रोफेसर आदित्य मुखर्जींचं आपण जर भाषण बघितलं तर त्याचा केंद्रबिंदू पंडित जवाहरलाल नेहरू होते. आणि त्याचं कारण होतं, कारण त्यांनी जसं त्यांच्या भाषणात सांगितलं तसे जे व्हॅल्यूज किंवा आयडियाज ज्या होत्या आपल्या स्वातंत्र्य चळवळीच्या, त्यांचा सहभाग इन मेकिंग ऑफ इंडिपेंडंट इंडिया हा खूप सिंहाचा वाटा आहे.
तर त्यामध्ये अशा काही त्यांनी आयडियाज किंवा व्हॅल्यूज बद्दल आपल्याला माहिती दिली. उदाहरणार्थ सॉव्हरनिटी, इन्क्लुझिव्हनेस, कल्चरल डायव्हर्सिटी, प्रो पुअर ओरिएंटेशन, सायंटिफिक टेम्पर, हे सगळे मुद्दे त्यांनी मांडले इन टर्म्स ऑफ द आयडिया ऑफ इंडिया आणि द फ्रीडम स्ट्रगल. आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला स्वातंत्र्योत्तर काळात आणि त्या काळात सुद्धा काय चॅलेंजेस आले ह्या आयडियाजना त्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती दिली. उदाहरणार्थ कम्युनलिझम, त्यांनी आपल्याला सांप्रदायिकता, त्याच्यानंतर डेमोक्रेसीला जे चॅलेंजेस आहे स्वातंत्र्योत्तर भारताच्या काळात त्याबद्दल त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं की ऑन पेपर एक गोष्ट आहे, जसं आता डॉक्टर लहू पचांग सुद्धा म्हणाले, असे खूप कायदे आलेले आहेत पण ते ऑन पेपर राहिलेले आदिवासी ट्राईब्स बद्दल. ओके, तर तसंच प्रोफेसर आदित्य मुखर्जीने सांगितल्याप्रमाणे डेमोक्रेसी आणि सिव्हिल लिबर्टीज आर प्रिन्सिपल्स दॅट आर नॉट निगोशिएबल किंवा नॉन निगोशिएबल. हा त्यांनी एक खूप महत्वाचा टेक अवे आपण जे म्हणतो त्यांच्या लेक्चर मधून आपल्याला मिळतो. आणि ह्याला काय समस्या आल्या, काय चॅलेंजेस आल्या या सर्व वर्षात त्याबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलं. इंडिपेंडंट ज्युडिशरी केवढी महत्वाची आहे, शिक्षण व्यवस्था आणि त्याचा पाया त्या काळात रचला याबद्दल सरांनी आपल्याला सांगितलं. आणि त्यामुळे कसं आपण सतर्क राहण्याची गरज आहे इन ऑर्डर टू safeguard those essential what we can call core principles or core values of the freedom struggle which were enshrined in the constitution. भारतीय संविधानात ज्या व्हॅल्यूज आहेत आणि त्याचं संरक्षण कसं करायला पाहिजे किंवा काय चॅलेंजेस आहे या विषयी ते आपल्याकडे त्यांच्या प्रेझेंटेशनमुळे कळत. तसंच त्याच्यानंतरचं जे प्रेझेंटेशन झालं, माझे सहकारी आणि IC विभाग प्रमुख प्रोफेसर प्रकाश मसराम यांनी खूप सुंदररित्या जो आढावा घेतला आहे अबाउट द ट्रायबल कम्युनिटी, अबाउट द आदिवासी संप्रदाय, आणि त्यांनी एक हिस्टॉरिकल पद्धतीने तो आढावा घेतला. रामचंद्र गुहा आणि त्यांच्या पुस्तकातून तेव्हापासून ते आर्टिकल 342 मधून जेंडर इक्वालिटीकडे सर गेले. त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकर आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन, आणि त्यानंतर त्यांनी खूप असे महत्वाचे मुद्दे मांडले एव्हिडन्स साईट करून इन टर्म्स जे मला खूप त्यांच्या प्रेझेंटेशन मध्ये आवडलं. आणि ते म्हणजे लेजिस्लेशन, जे काही लॉज आले आणि इम्प्लिमेंटेशन कुठे कमी पडतंय, फॉरेस्ट लॉज असू किंवा लँड लॉज काही जे असेल, इम्प्लिमेंटेशन कुठे कमी पडतंय त्याविषयी सरांनी आपल्याला सांगितलं. आणि थिअरीज बद्दल पण बोलली. त्यावेळेचे एल्विन पासून घुरियेकडे त्यांच्या थिअरीज, ते इंटिग्रेशन थिअरी, या सर्व कन्सेप्च्युअल बाबी सुद्धा सरांनी आपल्याला सांगितलं. आणि नंतर फोर्स्ड लेबर म्हणा, वेट बिगार, शिक्षण, पॉवर्टी, आरोग्य, हे जे महत्वाचे पैलू आहे आणि तिथे काय परिस्थितींना सामोरं जावं लागतंय आदिवासी समुदायाला, हे एव्हिडन्स सकट त्यांनी खूप सोप्या भाषेत आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि खूप महत्वाचं म्हणजे याविषयी तितकंसं संशोधन झालं नाहीये. तर मला वाटतं डॉक्टर आदित्य मुखर्जी आणि डॉक्टर प्रकाश मसराम या दोघांच्या प्रेझेंटेशन मधून आज जी आपल्या समोर आपल्याकडे ही तरुण पिढी जी बसलेली आहे, तर नक्कीच त्यांना ह्या पेपर्स मधून, प्रेझेंटेशन मधून प्रोत्साहन मिळेल, पुढे रिसर्च करण्यासाठी हे एनकरेज होते. नंतर मी काही मुद्दे थोडक्यात मांडू इच्छिते ह्या थीम बद्दल, 75 इयर्स ऑफ इंडिपेंडन्स, आणि नंतर त्याच्यानेच मी नंतर समारोप करीन. आणि ते पॉइंट्स असे आहे की जेव्हा आपण 75 वर्ष बघतो, जसं मी म्हटलं 1947च्या आधीची 75 म्हणजे हार्ड अँड फास्ट नाही, पण 80 वर्ष, त्याच्या आधीची 90 वर्ष, मे बी फ्रॉम दी 1850s, आणि त्याच्या नंतरची वर्ष 47च्या नंतरची 75 वर्ष, या दोघांना आपण दोन्ही पिरियड्सना आपण एक लॉंग ड्युरे किंवा ऑब्जेक्टिव्ह ऍट अ डिस्टन्स राहून बघितलं तर एक म्हणजे दोन गोष्टी मी इथे मांडू इच्छिते. एक म्हणजे आपण म्हणजे वन ऑफ द वेज ऑफ अप्रोचिंग दिस सब्जेक्ट इज आपण एक ब्रॉड लेन्स जर घेतला
की भारताबरोबर आणखी किती आफ्रिकामध्ये आणि एशियामध्ये, ते ईस्ट एशिया असू किंवा साऊथ ईस्ट एशिया असू किंवा वेस्ट एशिया, इतरही देश होते जे ऑल्सो वर कॉलनाइज्ड. ओके, त्या तिकडे सुद्धा या फ्रीडम स्ट्रगल झाल्या आणि स्वातंत्र्योत्तर काळ जो आहे तर त्याच्या नंतरचा काळ आपण त्यांचाही अभ्यास किंवा आपल्याला माहिती आहे. तर आय थिंक वन ऑफ द वेज ऑफ अप्रोचिंग इट वुड बी टू लुक ॲट इट इन अ कम्पॅरेटिव्ह फ्रेमवर्क ॲज वेल. ओके, की भारत आणि इतर देश, कारण खूपसे आफ्रिका आणि एशियामधल्या कंट्रीज त्याच म्हणजे कलोनियलिझम वासाहतिक जे पिरियड आहे त्याच्यातून गेलेले आहे आणि त्याचा नंतरचा काळ. सो मे बी एक नवीन काही इन्साइट्स आपल्याला मिळू शकतात अशा पद्धतीने जर कम्पॅरेटिव्ह आपण बघितलं तर. आणि नंबर 2, जे प्रोफेसर आदित्य मुखर्जीने पण सांगितलं की कुठल्या व्हॅल्यूज, कुठल्या आयडियाज ज्या फ्रीडम स्ट्रगल मध्ये होत्या किंवा ज्याच्यासाठी आपले जे लीडर्स आहे त्यांनी फ्रीडम स्ट्रगलचा एसेन्स जो होता, व्हॅल्यूज, त्या व्हॅल्यूज नंतरच्या काळात आपल्याला दिसल्या आहे का, काय चॅलेंजेस आहेत. तर या जर आपण हे 2 लेन्स मधून आपण 75 इयर्स बघितले तर काही पॉइंट्स, म्हणजे मी एक प्रिलिमिनरी म्हणून सांगते, पण त्याच्यानंतर इतर स्कॉलर्स ह्याच्यावर इन डेप्थ जाऊ शकतील. तर मी जस्ट 4-5 मुद्दे थोडक्यात मांडीन. एक म्हणजे आपली फ्रीडम स्ट्रगल किंवा स्वातंत्र्य चळवळ जी आहे त्याच्यात महात्मा गांधीजी आणि त्यांचं योगदान पेक्षा त्यांच्या फिलॉसॉफी जी आहे, तर हे जर आपण कम्पॅरेटिव्ह ह्याच्याने बघितलं साऊथ ईस्ट एशियाकडे किंवा आफ्रिकाकडे, तर इकडे आपल्याला काहीतरी वेगळं दिसतं आहे, काहीतरी इनोव्हेटिव्ह दिसतं आहे. हे बॉरोड नाहीये. ओके, इट्स नॉट समथिंग विच इज बॉरोड फ्रॉम सम अदर प्लेस, इट इज युनिक. ऑफकोर्स त्यांच्यावर इन्फ्लुएन्सेस झाले. डॉक्टर प्रकाश मसराम यांचं डॉक्टरल डिसर्टेशन आहे, त्यामुळे त्यांना या सब्जेक्टवर जास्ती माहिती आहे आपल्यापेक्षा. पण ज्या मूलभूत व्हॅल्यूज ऑफ सत्याग्रह, अहिंसा जे आहे ते इट मेक्स आवर फ्रीडम स्ट्रगल अ बिट युनिक कम्पेअर्ड टू अदर्स. याचा अर्थ असा नाही की त्याला चॅलेंजेस नव्हते किंवा व्हायलन्स झालंच नाही. ऑफकोर्स नॉट. जे कॉम्प्लेक्सिटीज आहे आपल्याला माहिती आहे, पण बाय अँड लार्ज आपल्याला सत्याग्रह, अहिंसा ही आयडिओलॉजी, ही फिलॉसॉफी आपल्या स्वातंत्र्याच्या चळवळीत दिसते आहे. आणि जर आपण इतर ह्याच्या बरोबर कम्पेअर केलं की शेजारच्या बर्मामध्ये म्हणा किंवा इंडो चायनामध्ये किंवा पूर्वीचे डच ईस्ट इंडिज, इंडोनेशिया, मलेशिया बघा किंवा आफ्रिकन देश बघा, तर खूपशा देशावर ह्याचा प्रभाव झालेला दिसतो आपल्याला. तेव्हाचं बघायला तर सुकार्नो म्हणा किंवा इतर लीडर्स जे आहे त्यांचे लिंक्स होते आपल्या लीडर्स बरोबर, आपल्या फ्रीडम स्ट्रगल बरोबर. तर हा एक पैलू मला वाटतं खूप महत्वाचा आहे आपल्या स्ट्रगल ह्याच्यामध्ये, आपल्या फ्रीडम स्ट्रगल मध्ये. दुसरं मला म्हणायचंय ती मेथडॉलॉजी. ज्या कंट्री वाईड ॲजिटेशन्स आपल्याला दिसतात, असहकार आंदोलन दिसतं किंवा सविनय कायदेभंग चळवळ किंवा क्विट इंडिया, भारत छोडो आंदोलन, ह्यामध्ये सुद्धा दीज आर डिफरंट स्टेजेस ऑफ सत्याग्रह. थोडे अर्ली स्टेजेस आहे, थोडे ऍडव्हान्स्ड स्टेजेस आहे. आणि इथे सुद्धा आपल्याला असं दिसतं की हे जे मेथडॉलॉजी होती, मेथड होती, ही अशी होती की जो माणूस शिकलेला नाही, ज्याला वाचता येत नाही, अशी पण व्यक्ती याच्यात भाग घेऊ शकत होती ह्या सगळ्या ह्या स्ट्रगलमध्ये. म्हणजे तो शेतकरी असो किंवा तो मजूर असो किंवा इट कुड बी चिल्ड्रन, स्त्रिया असो, बिझनेसमॅन असो, different sections of society could participate in the freedom struggle. The educated sections, lawyers असो, आपण असहकार आंदोलन जरी बघितलं तरी आपल्याला हे दिसतं, स्वदेशी किंवा बॉयकॉट ऑफ फॉरेन क्लॉथ, पिकेटिंग ऑफ लिकर शॉप्स, हे सगळं दिसतं. किंवा शाळा सुरू करणे, स्वतःचे पंचायत सुरू करणे, कन्स्ट्रक्टिव्ह ऍस्पेक्ट किंवा डिस्ट्रक्टिव्ह, इट वॉज समथिंग की खूप जण ह्याच्यात भाग घेऊ शकत होती. इवन गावात जरी आपण शिकलेले नसलो, निरक्षर असलो, तरी चरखा म्हणा किंवा पिकेटिंग लिकर शॉप्स,
हे आपल्याला स्त्रिया सुद्धा याच्यात भाग घेताना दिसतात. त्याच्या कॉम्प्लेक्सिटीज आहे, पण मी ओव्हरऑल मेथड ह्या दृष्टीने ह्याच्याकडे बघते. तिसरं म्हणजे एनकम्पासिंग डिफरंट रिजन्स. ओके, प्रत्येक रिजन आपण जर बघितला, कोकण, इव्हन आपल्या महाराष्ट्रातले रिजन जर बघितले, कोकण बघितला, देश बघितला, ओके, नॉर्दर्न महाराष्ट्र किंवा इतर जे आपल्या देशातले वेगवेगळे रिजन्स आहेत, त्यांचा सहभाग आपल्याला ह्या स्वातंत्र्य चळवळीत दिसतो. पण याविषयी खोलात परत अभ्यास झालेला नाही. तसेच वेगवेगळे सेक्शन्स मी जे म्हटले, उदाहरणार्थ डॉक्टर मसराम सरांनी ट्राईब्स बद्दल बोलले, तर तितकासा रिसर्च ह्याच्यावर झाला नाही. नुसतं सबॉल्टन लेन्सने आपण बघितलं तरी सुद्धा मला वाटतं ते खूप सिम्प्लिस्टिक राहील. इतकं कॉम्प्लेक्स ही आपली स्वातंत्र्य चळवळ आहे. तर मला कुठेतरी वाटतं की आजच्या पिढीने आणि इतिहासकार जे इकडे आहेत त्यांनी हे अभ्यास करावा. इव्हन वेदर इट इज कोकण. आताच हल्ली आपल्याला दिसतं डॉक्टर सत्येंद्र राजे यांचं पुस्तक आलेलं आहे. तर खोती म्हणा किंवा निरनिराळ्या चळवळी किंवा अशा काही इव्हेंट्स असतील ज्याच्याबद्दल आपल्याला माहित नाही, तर ह्याचा अभ्यास होणे गरजेचे आहे. इन टर्म्स ऑफ रिजन्स, इन टर्म्स ऑफ ट्राईब और कास्ट, लेबर. ओके, लेबर सुद्धा आपण बघतो ऑर्गनाइज लेबर बद्दलच अभ्यास झालेला आहे की सगळी जण कलकत्ता, मुंबई, अहमदाबाद किंवा सोलापूर ह्यांच्यावर लक्ष केंद्रित करतात. पण जो वास्ट सेक्शन ऑफ इन्फॉर्मल लेबर आहे, डॉक्टर मसराम म्हणाले तसे ट्राईब्स आणि किंवा लँडलेस लेबर आहे, त्याच्यावर तितकासा अभ्यास होताना आपल्याला दिसत नाहीये. तर त्याच्यातून नवीन इन्साइट्स आपल्याला ह्या फ्रीडम स्ट्रगल बद्दल मिळतील. तेव्हा ते एक मला या ठिकाणी सांगायचं होतं. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की व्हॅल्यूज, जसे जे डॉक्टर आदित्य मुखर्जी म्हणाले की खूपशा व्हॅल्यूज किंवा आयडियाज विच वेंट इन टू द मेकिंग ऑफ इंडिया अँड द फ्रेमिंग ऑफ द कॉन्स्टिट्यूशन वर पार्ट ऑफ द फ्रीडम स्ट्रगल. तर जर आपण डेमोक्रेसी बघतो तर आपण बघतो की दर काँग्रेसच्या अधिवेशनाला देयर वॉज एन इलेक्शन. ओके, सो इवन डेमोक्रेसी वॉज डीप रूटेड इन टू द फ्रीडम मुवमेंट किंवा भारताची संकल्पना की स्वतंत्र भारत कसा असावा, या ज्या मेन आयडियाज आहे ज्याविषयी प्रोफेसर मुखर्जी आज आपल्याकडे बोलले, मग ते डेमोक्रेसी असू दे, युनिव्हर्सल अडल्ट सफरेज असू दे, हे सगळं इट वॉज पार्ट ऑफ द फ्रीडम स्ट्रगल. इव्हन स्वातंत्र्योत्तर काळातली फॉरेन पॉलिसी, परराष्ट्र धोरण जरी आपण बघितलं की असं नाही की अचानक 47 नंतर आपण याचा विचार करतो, नाही, आपल्याला आधी सुद्धा हे दिसतं आहे. 1920s मध्ये जेव्हा जवाहरलाल नेहरू कॉन्फरन्सेस अटेंड करतात किंवा त्याच्यानंतरच्या काळात वी आर इन क्लोज टच विथ अदर कंट्रीज, विथ द फॉर्मर कॉलनीज ॲज वेल अँड देअर लीडर्स. तर नंतरचं जे धोरण आहे फॉरेन पॉलिसी, त्याचा पाया सुद्धा आपल्याला स्वातंत्र्य चळवळीच्या वेळेला दिसतो. डिसेंट अँड डिफरन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. डायव्हर्सिटी महत्वाची आहे. जे मतभेद होते ते मला वाटतं आपण ते अंडर द कार्पेट न नेता वी नीड टू स्टडी देम, वेदर इट इज महात्मा गांधी अँड डॉक्टर आंबेडकर और वेदर इट इज सुभाष चंद्र बोस अँड महात्मा गांधी. वेगवेगळे जे लीडर्स होते त्यांच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या आयडिओलॉजीज आहेत, जे मतभेद आहेत, दॅट हॅज एनरिच्ड आवर फ्रीडम स्ट्रगल. अनफॉर्च्युनेटली आपल्याला असं दिसतं की एक मेन स्ट्रीमच आपल्या इतिहासात आपल्याला दिसतं आणि काही जे आयडिओलॉजीज आहे, काही जे कॉन्ट्रीब्युशन्स आहेत ते तितकेसे आपल्याला अभ्यासताना दिसत नाहीये किंवा आपल्या शिक्षण याच्यात नाहीये. सो आय थिंक इट्स इम्पॉर्टंट टू नो दोज डिफरन्सेस, टू नो दॅट डायव्हर्सिटी विच एनरिच्ड आवर फ्रीडम स्ट्रगल. आणि त्याच्यामध्ये महात्मा गांधी होते, पण त्याच्यानंतर आपल्याला आपण बघतो स्वराज्यिस्ट पण होते, रिस्पॉन्सिव्ह कोऑपरेशन पण होते, सोशलिस्ट होते, कम्युनिस्ट होते. ओके, हिंदू महासभा वॉज देयर, द मुस्लिम लीग वॉज देयर, डॉक्टर आंबेडकर वॉज देयर. सो देयर वर various components to the freedom struggle and all that need to be studied along with the differences of opinion and the diversity and the dissent. Okay, because that makes up for a vibrant democracy and not a certain
idea or a value which becomes hegemonic. So I think that is also very important. डेमोक्रेसीचा जर विचार केला गेला तर मी ह्यासाठी आफ्रिका आणि एशियाचा उल्लेख यासाठी केलाय की कंपॅरेटिव्ह अप्रोचने आपल्याला आपलाच इतिहास खूप चांगल्या रीतीने आपल्याला अॅनलाइज करता येईल. आपल्या शेजारचेच देश आपण बघितले, आपण डेमोक्रेसी कधी कधी आपण हे फॉर ग्रांटेड घेतो की हे 75 वर्ष मध्ये एक जो कॉमन थ्रेड आहे तो आहे लोकशाही. ओके, किती आपण ते क्रिटिक आणि जरी केलं त्याच्यातले चॅलेंजेस काय आले डेफिनेटली, पण वी सर्वाइव्ड ॲज अ डेमोक्रेसी. एक प्रश्न आपण विचारू शकतो, स्टुडंट्स आर एनकरेज टू आस्क, आपल्याला इतर आपल्या शेजारच्या देशात हे दिसतं का जे आपल्या वेळेलाच सेम टाइम त्यांना फ्रीडम मिळालं, थोड्यानंतर थोड्यानं ऍट द सेम टाइम. कॅन वी सी दिस इन अदर कंट्रीज? पाकिस्तान किंवा म्यानमारचा जरी विचार केला तरी आपण बघतो की एकाच वेळेला किंवा काही वर्षानंतर जे देश हुवर कॉलनीज आणि जे नंतर स्वतंत्र झाले तर त्यांच्यामध्ये मिलिटरी डिक्टेटरशिप्स येताना दिसतात काहीच वर्षानंतर, स्वातंत्र्याच्या काही वर्षानंतर. सो द पॉइंट आय एम ट्राइंग टू मेक इज की इतर देश आणि देशांचा अभ्यास आपण जर केला, देअर कलोनियल स्ट्रगल्स आणि देअर हिस्ट्री ऑफ इंडिपेंडंट ॲज इंडिपेंडंट नेशन्स, इवन इंडोनेशियाचा जर आपण विचार करताना दिसतो तर तिथे सुद्धा सुहार्तो येतो नंतर. So that I think is crucial in terms of understanding the values which sustained us in the period after independence and which were enshrined in that magnificent document, the contribution of Dr. Babasaheb Ambedkar, and that is our constitution. Democracy, it was enshrined there. Universal adult suffrage was enshrined. असे पहिलंच इलेक्शन 52चं जे सकाळी सुद्धा सर म्हणाले was on the basis of universal adult suffrage, which was a stupendous achievement, I think, of India's freedom struggle and the independent nation. आणखीन एक मुद्दा मी इथे म्हणू इच्छिते, कारण खूपदा आपण एक क्रिटिक बघतो की बाबा आपण मिक्स्ड इकॉनॉमीला का गेलो, लुक ॲट द टायगर इकॉनॉमीज, आपण कुठे पोचलो असतो. तर इथे अगेन ॲज हिस्टोरियन्स आपण अशा व्हॅन्टेज पॉइंटला आहोत जे इतर लोक नाहीये किंवा इतर स्कॉलर्सना तितकंसंही कळत नाही. आता मिक्स्ड इकॉनॉमी करण्यामागे सुद्धा सॉरी फॉर द इंटरप्शन. मिक्स्ड इकॉनॉमी जर आपण विचार केला, एक 5 मिनिटाच्या आत मी माझं समारोप करीन. मिक्स्ड इकॉनॉमीचा जरी आपण विचार केला तरी बॉम्बे प्लॅन हा 1947च्या आधी आला. आणि कोण होते ते आर्किटेक्ट, बॉम्बे प्लॅनचे आर्किटेक्ट कोण होते, तर आपले मुंबईमधले इंडस्ट्रियलिस्ट, त्यामध्ये टाटा होते, त्यामध्ये बिर्ला होते, यांनी एकत्र येऊन तो बॉम्बे प्लॅन लिहिला, ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतःही डिमांड केलेली आहे की इंडिपेंडंट इंडियामध्ये हे पब्लिक सेक्टर प्रायव्हेट सेक्टर को एक्झिस्ट व्हावे. कारण त्यावेळेला आपण आपली इकॉनॉमी जी होती ती अशा परिस्थितीत नव्हती वेअर वी कुड हॅव अ फ्री प्ले ऑफ प्रायव्हेट एंटरप्राइज. ओके, जे मोठ्या इंडस्ट्रीज आहे किंवा ऑन अ बिग स्केल जे आपल्याला मशिनरी लागते वेगवेगळ्या उद्योगांना, ती आपल्याकडे तयारी तेवढी नव्हती. अँड दॅट इज वाय इट इज द इंडस्ट्रियलिस्ट देमसेल्व्स हू आर रायटिंग दिस बॉम्बे प्लॅन. आणि नंतर 47 मध्ये आपल्याला दिसतं की प्रायव्हेट सेक्टर आणि पब्लिक सेक्टर साइड बाय साइड करून 5 इयर प्लॅन्स करून आपण पुढे जातोय. डॉक्टर महालनोबिस आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन मध्ये सांगितलंच आहे. सो अगेन देअरफॉर कंपॅरेटिव्ह स्टडी ऑफ आफ्रिका, एशिया अँड इंडिया, ओके, अँड व्हॉट आर ओन कंट्रीज बिझनेसमेन आर सेइंग, हे तेवढंच महत्वाचं आहे. कॉन्टेक्स्ट महत्वाचे आहे, त्या वेळेला आपण त्या परिस्थितीत होतो का हे तितकंच महत्वाचं आहे हे बघण्यामध्ये, इन ऑर्डर टू अंडरस्टँड की का त्या वेळेला आपण हे धोरण आखलं. तसंच आपण शेवटचा मुद्दा मी येते, फॉरेन पॉलिसी. फॉरेन पॉलिसी जरी आपण बघितलं, नॉन अलाइनमेंट हे तेव्हाच्या कॉन्टेक्स्ट मध्ये आपण
नॉन अलाइनमेंट हे धोरण आखलं. कारण त्यानंतर आपण कोल्ड वॉर बघतो. आपण व्हिएटनामचं एकच उदाहरण घेऊया किंवा दुसरी कुठली उदाहरणं घेऊया की वी डिड नॉट गेट सक्ड इन टू द पॉलिटिक्स ऑफ द कोल्ड वॉर. आपण जर असं धोरण आखलं असतं की वी आर इन वन पॉवर ब्लॉक, आपला इतिहास वेगळा झाला असता. सो हे जे बेसिक फाउंडेशन आहे या पिरियडचं आणि फ्रीडम स्ट्रगल, हे आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे की का आपण नॉन अलाइनमेंट, आपण जर ते धोरण आखलं नसतं, आपण we just need to turn and look at the histories of other countries. Okay, ki compare Sukarno with Nehru or compare Ho Chi Minh. Look at the dynamics which are happening in the countries there in the 50s and the 60s, unlike what is happening in our country. Okay, so that I think is very important. आणि फायनली खूपशे वेगवेगळे पैलू, इव्हन तुम्ही लिंग्विस्टिक रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्स जे इंडिपेंडन्स नंतर आपल्याला दिसतं होताना, महाराष्ट्र, गुजरात, वेगवेगळे स्टेट्स आपल्याला क्रिएट होताना दिसतात. तर त्याचं सुद्धा रूट्स इंडिपेंडन्स स्ट्रगल मध्ये आहे. जेव्हा महात्मा गांधींनी फर्स्ट वर्ल्ड वॉरच्या नंतरच्या काळात काँग्रेसचं कॉन्स्टिट्यूशन बदललं आणि त्याच्यानंतर काँग्रेस कमिटीज सुद्धा लिंग्विस्टिक बेसिसवर झाल्या, तर त्यामध्ये त्याचे रूट्स आहे. आणि एक मुद्दा जो मला खूप प्रकर्षाने जाणवतो म्हणजे तो असा, इन ऑर्डर टू अंडरस्टँड द 75 इयर्स की 1947 to 50, आणि हा शेवटचा मुद्दा मी मांडीन की तीच जर आपण 3 वर्षात जर अभ्यास केली, ज्याच्याकडे तितकासा अभ्यास झालेला नाही मला अजून वाटतं, ही जरी 3 वर्ष आपण बघितली आणि जे प्रचंड चॅलेंजेस आपल्याला आले त्या फाउंडेशन पिरियड मध्ये, की एका वेळेला आपण स्वतंत्र होतोय तर त्याच्या दुसऱ्या बाजूला फाळणी होते आणि त्याचं इम्पॅक्ट, द होरेंडस इम्पॅक्ट ऑफ पार्टिशन, जे आजपर्यंत सुद्धा तितकासा रिसर्च झालेला नाहीये in terms of the refugees, in terms of the communal riots, the bloodshed. एक पुस्तक तर असं म्हणतं की the repercussions of partition were felt only in the northeast, in Bengal and the northwest. Is that true? You look at the repercussions of partition even in Mumbai. जी सिंधी कम्युनिटी आपल्याला इकडे देताना दिसते, द पंजाबी कम्युनिटी, आणि त्यांचा जो रेझिलियन्स दिसतो आणि ऑन्ट्रप्रेन्युअरशिप, आज ते कुठे गेलेले आहे. सगळ्यात मोठे उद्योगपतींमध्ये काही सिंधी नावं आपल्याला दिसतात. तर हा इतिहास सुद्धा समजणं, अभ्यासणं तितकंच जरुरी आहे. द इम्पॅक्ट वॉज फेल्ट इन अदर पार्ट्स ऑफ द कंट्री. ओके, सो आय एम अगेन सेइंग ही 3 वर्ष महत्वाची आहे, कारण हे चॅलेंजेस डील करणं तेवढं इझी नव्हतं. पार्टिशनचे चॅलेंजेस होते, इंटिग्रेशन हा एक खूप मोठं समस्या होती. मी स्वतः हैदराबाद बद्दल जे काही रिसर्च केलंय त्याच्यावरून दिसतं, तिकडच्या आर्काइव्स मध्ये जाऊन, नॅशनल आर्काइव्स किंवा इथे, एक प्रचंड मोठं चॅलेंज होतं. द नॉर्थ ऑफ इंडिया कुड हॅव बीन कट ऑफ फ्रॉम द साऊथ, इतकं प्रचंड चॅलेंज होतं. कम्युनिकेशन्स कुड हॅव बीन completely disrupted from the north and the south. So it was not an ordinary problem. 1 year after independence, we still see the issue is still there. It has not been integrated. तर हे सरदार वल्लभभाई पटेल यांचं काम आणि इतर आपले जे लीडर्स मिळून जे इंटिग्रेशन झालं ते तितकं महत्वाचं आहे. पण कुठेतरी मला वाटतं इतिहासात प्रिन्सली स्टेट्स कडे दुर्लक्ष झालंय. सर्वजण ब्रिटिश इंडियाचा अभ्यास करतात, द फॉर्मर ब्रिटिश इंडिया, कलोनियल पिरियड. पण कलोनियल पिरियड मध्ये 500च्या वर जे प्रिन्सली स्टेट्स होते, आपल्याच वेस्टर्न इंडियामध्ये जरी आपण बघितलं, ओके, त्याचा अभ्यास काही जर मोठे प्रिन्सली स्टेट्स वगळता बाकीच्याचा अभ्यास होताना दिसत नाही. इट इज इम्पॉर्टंट टू स्टडी दिस, अँड स्पेशली 75 वर्ष जी झाली आहे त्या ओकेजनला मी सांगू इच्छिते आमच्या यंग स्कॉलर्सना की प्लीज डू टेक अप research on the princely states. It is important to understand the history of freedom struggle as well as the history in the last 75 years. आणखीन एक चॅलेंज त्यावेळेचं काश्मीर. अगेन 1 वर्ष इंडिपेंडन्स झालंय, त्याबरोबर नंतर आपल्याला तो चॅलेंज होता ऑफ the facing a war with Pakistan on the heels of independence.
तर ह्या सगळ्या परिस्थितीतून आपण बाहेर येऊन 50s नंतर अगेन वी सर्व्हाइव्ह ॲज अ डेमोक्रेसी. वी सर्व्हाइव्ह नॉट जस्ट ॲज अ डेमोक्रेसी बट एसेन्शियल क्वालिटीज ऑफ फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये जे एन्श्राइन्ड फंडामेंटल राईट्स आहे, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, हे तितकेसे महत्वाचे आहे. बट एंडला मला एकच जे पॉइंट मांडायचं आहे, विच लिंक्स व्हॉट आय थिंक ऑल ऑफ अस हॅव सेड टुडे, दॅट इज व्हॉट प्रोफेसर Aditya Mukherjee has said, what Professor Masram has said, what Professor Lahu Pachang has said, and what I am saying, की खूपशा गोष्टी on paper राहू नये, that you need to see them being implemented. So as Professor Mukherjee says, democracy has to be a vibrant democracy, not just ki every 5 years आपण elections करतो and then we are not, really participating as a civil society. ते आपल्याला आज कुठेतरी होताना दिसत नाहीये, जे इवन पोस्ट इंडिपेंडन्स मध्ये तेवढं पार्टिसिपेशन होतं. ट्रेड युनियन मुवमेंट आज नुसतं ऑन पेपर राहिलेली आहे, ती पण कुठेतरी आपल्याला म्हणजे व्हॉट आय एम ट्राइंग टू से इज डेमोक्रेसी इज इम्पॉर्टंट बट इट हॅज टू बी अ वायब्रंट डेमोक्रेसी. ओके, अँड सिव्हिल लिबर्टीज. प्रोफेसर मसराम सरांनी खूप सुंदररित्या मांडलंय की लेजिस्लेशन्स आलेली आहेत, but you need to have the stakeholders and their views also. किंवा डॉक्टर लहू पचांग म्हणाल तसे ह्या अकॅडमिक परिषदेमध्ये जे आयडियाज येतात आहे, जे खूप परिश्रमाने जे रिसर्च केलेलं आहे, ते कुठेतरी पॉलिसी मेकिंग मध्ये त्याचा उपयोग व्हावा आणि जेणेकरून आपल्या डिपार्टमेंट्स किंवा कॉलेजेस जे प्राध्यापक आहेत ते या गव्हर्नमेंट कमिटीज मध्ये असले तर ते म्हणजे पुढे त्या आदिवासींपर्यंत तरी हे पोहोचेल. कारण जे अनालिसिस प्रोफेसर मसरामने केलं ह्याच्यावरून दिसतं की हेल्थ म्हणा, एज्युकेशन म्हणा, अजूनही वंचित राहिलेले आहे. एवढ्या स्वातंत्र्याचे 75 इयर्स होऊन सुद्धा मग त्याचा उपयोग काय आहे त्या लेजिस्लेशनचा. सो दॅट आय थिंक इज व्हॉट आय वुड लाईक टू सम अप विथ, की हे प्रॅक्टिस मध्ये आणायला पाहिजे, हे ऑन पेपर राहता कामा नये. अँड लास्टली आय वुड लाईक टू से द व्हेरी लास्ट पॉइंट, की कॉन्टेक्स्ट, त्या वेळेची वस्तुस्थिती, रियालिटी महत्वाची असते. त्यावेळेला आपण एक धोरण आखलं किंवा was fine in that context, but we have to be practical and know, is that going to be important, whatever policy it is, in today's context, in today's geopolitics. तर हा विचार सुद्धा, safeguarding the basic values, definitely they are not non-negotiable. Okay, whether it comes to democracy, civil liberties, ह्या सगळ्या आहेच. पण in terms of policy making, what has happened in terms of globalization, the reforms from the 1990s, हे ह्या कॉन्टेक्स्ट मध्ये महत्वाचं पाऊल होता, ज्याच्यामुळे भारत आता एक स्ट्रॉंग आणि बलाढ्य असा देश बनलेला आहे. आणि या बरोबरच मी माझे 2 शब्द इकडे थांबवते. मला आमंत्रण दिल्याबद्दल मी इतिहास विभाग, मुंबई विद्यापीठ आणि खापणे कॉलेज यांची आभारी आहे. काही वर्षापूर्वी मी तिकडे आलेली आहे तुमच्या कॉलेजमध्ये आणि जसं सर म्हणाले तसं आपण प्रत्यक्ष सुद्धा भेटू यानंतर. आणि थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद मॅडम. आपण आपल्या अभिमत मनोगतामध्ये स्वातंत्र्योत्तर काळामध्ये स्वातंत्र्याचा अभ्यास करत असला तरी सुद्धा स्वातंत्र्योत्तर काळाचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. काही गोष्टी या संशोधनाअभावी अपुऱ्या आहेत, त्या संशोधनाच्या माध्यमातून पूर्ण कराव्यात. राजकीय आणि सामाजिक जे बदल आहेत ते बदल निश्चित अशा स्वरूपात आणून सर्वसामान्य संशोधकांना त्याचे दरवाजे खुले करावे असं आपण आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. मॅडम, पुन्हा एकदा मी आपल्याला धन्यवाद देतो. यानंतर या कार्यक्रमाच्या संपूर्ण आभारासाठी मी प्राध्यापक एस ए घोंगडे यांना निमंत्रित करतो. नमस्कार. सह्याद्री परिसर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मनोहर हरी कापणे कला वाणिज्य महाविद्यालय पाचलरायपटण च्या IQAC विभाग, इतिहास, मराठी, हिंदी, इंग्रजी, कॉमर्स विभाग
व इतिहास विभाग मुंबई विद्यापीठ आयोजित व भारतीय सामाजिक विज्ञान अनुसंधान परिषद मुंबई पुरस्कृत एक दिवसीय आंतरविद्याशाखीय ई राष्ट्रीय परिषदेमध्ये आपण सगळे सहभागी झालात. आपल्या सर्वांचे हार्दिक आभार मानतो. भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्ष या विषयावरती आयोजित केलेल्या आजच्या या राष्ट्रीय परिषदेसाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री मनोहर जी खापणे साहेब हे या ठिकाणी आपल्या व्यस्त शेड्यूल मधून देखील वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. प्रथमतः मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचसोबतच आजच्या या परिषदेचे बीजभाषक जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी नवी दिल्ली येथील आदरणीय डॉक्टर आदित्य मुखर्जी सरांनी देखील स्वतंत्र भारताचा स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतरच्या घडामोडींचा आढावा घेऊन आमच्यापर्यंत अनमोल असं मार्गदर्शन पोहोचवलं. त्याबद्दल मी त्यांचेही महाविद्यालय आणि आमच्या सर्व स्टाफच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच दुसऱ्या सत्राचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर प्रकाश मशराम जी प्रभारी विभाग प्रमुख इतिहास विभाग मुंबई विद्यापीठ हे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या ठिकाणी आदिवासी समाजाची स्वातंत्र्यानंतरची स्थिती आणि त्यांचं बदलतं स्वरूप याच्या संबंधी आपलं मत व्यक्त केलं आणि आम्हा सर्वांना मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचसोबतच डॉक्टर सुधाकर पंचांग सर SMDN कॉलेज कळंबोली यांनी देखील आम्हाला या प्रसंगी द्वितीय सत्राचे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी त्यांचेही या प्रसंगी आभार मानतो. त्याचसोबतच विद्यापीठातील इतिहास विभागाच्या माजी विभाग प्रमुख आदरणीय डॉक्टर मंजिरी कामत मॅडम यांनी या ठिकाणी आजपर्यंत सकाळपासून ज्या मान्यवर वक्त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्याचा आढावा घेतला आणि त्या संबंधी अधिकाधिक सखोल ज्ञान देण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. निश्चितच आम्ही त्यांच्या त्या मार्गदर्शनाने उपकृत आहोत. तर या आमच्या मॅडमच्या त्या MPhil आणि PhD त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून केलेला आहे आणि आजपर्यंत त्यांनी महाविद्यालयामध्ये मागे इतिहास परिषद होती त्यावेळेला उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन केलेलंच आहे. असं त्यांचं सातत्यानं मार्गदर्शन मिळत राहो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांनाही या प्रसंगी धन्यवाद देतो, आभार प्रकट करतो. त्याचसोबतच ICSR मुंबईच्या मानद संचालक प्राध्यापिका स्मिता शुक्लाजी यांनी आमच्या या राष्ट्रीय परिषदेला अनमोल असं सहकार्य केलं आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल त्यांच्याही या प्रसंगी मी आभार व्यक्त करतो. तसेच इतिहास विभागातील मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागातील माननीय डॉक्टर नीता खांडपेकर मॅडम यांनी या परिषदेमध्ये सहभाग घेऊन आपलं योगदान दिलं. त्याबद्दल मी त्यांनाही या प्रसंगी आभार व्यक्त करतो. त्याचसोबतच आमच्या संस्थेचे सरचिटणीस माननीय चंद्रकांतजी लिंगायत साहेब यांनी देखील या परिषदेसाठी अनमोल असं सहकार्य केलं. त्यांचेही या प्रसंगी आभार. आमच्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर PS मेश्राम सर यांनी ही परिषद यशस्वी करण्यासाठी अतोनात परिश्रम घेतले. त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच या परिषदेसाठी आपले संशोधनपर लेख पाठवून आणि या परिषदेमध्ये सहभागी होऊन ज्या संशोधकांनी किंवा संशोधक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला, प्राध्यापकांनी सहभाग घेतला आणि ही परिषद यशस्वी करण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्यांचेही या प्रसंगी आभार मानतो. त्यासोबतच आमच्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांचंही या परिषदेच्या यशस्वीतेसाठी मोलाचं योगदान मिळालं, त्यांचेही या प्रसंगी आभार मानतो. आणि या प्रसंगी जे कोणी राहून गेले असतील
आमचे तंत्रज्ञ पवार साहेब यांचंही या प्रसंगी आभार मानतो आणि सगळ्यांचे पुनश्च आभार मानून आजच्या अध्यक्षांच्या सहमतीनं आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. येस मेश्राम सर. हा सर. आता बंद करायचं ना? हो बंद करायचं सर. लवकरच सर. धन्यवाद सर. थँक्यू. कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला. थँक्यू मॅडम. थँक्यू मॅडम. कामत मॅडम फार चांगलं बोललात तुम्ही. हो हो हो.